सौरभ सर आहेत का सौरभ? सर ते आपलं बॅच 10 जी होती ना, त्यांना ऍक्च्युली लिंक पाठवायची होती, फक्त पाठवलं. इथे जॉईन करायचंय का त्यांना पण? हा, मग ते नॉर्मली माझ्या लेक्चरला करतात ना 3:30 ला, तर आज लवकर घेतोय मी, त्यांना माहित नसेल ते, किंवा त्यांना युट्यूब लिंक पाठवून देऊ, नंतर मग ते बघू शकतात. दोन्ही पाठवतो, युट्यूब पण पाठवतो. गाईज, आज थोडासा सिक्वेन्स ऑफ लेक्चर मी थोडासा डिस्कस करतो तुम्हाला. सी, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स. आता सध्या कसं होतं, मॅथ्स, केमिस्ट्री आणि फिजिक्स असा सिक्वेन्स होता. तर मॅथ्सचं अलगेज सर लेक्चर घेत होते, केमिस्ट्रीला सौरभ सर घेत होते आणि फिजिक्सला मी घेत होतो लेक्चर, बरोबर. आता पेरेंट्स मीटिंग तुम्ही सगळ्यांनी अटेंड केली आहे. मी पेरेंट्स मीटिंग मध्ये ही गोष्ट क्लिअर पण केली आहे की टीचर्स जे आहेत ते वेगवेगळ्या ब्रांचेसला बरेच टीचर्सची टीम आहे. सो आता फर्स्ट लेसन सिन्स ऑलमोस्ट कव्हर झालं. मॅथ्सचा फर्स्ट लेसन कम्प्लीट झालाय, केमिस्ट्रीचा पण 1-2 लेक्चर मध्ये संपून जाईल, ऍज वेल एज फिजिक्सचा पण 1-2 लेक्चर मध्ये संपून जाईल. सॅटर्डेला मी एक्स्ट्रा लेक्चर घेणार आहे, ज्यांचं युनिट्स डायमेन्शन्स राहिला आहे, बॅच 15 स्टुडंट्स. सो लेसन नंबर 1 वी विल कम्प्लीट दिस वीक. मंडे ट्यूजडे फिजिक्सचा मॅक्सिमम मंडे ट्यूजडे पर्यंत संपून जाईल. सो फर्स्ट लेसन झाल्यावरती आता सेकंड जे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्सचे टीचर्स आहेत ते पण इंट्रोड्यूस होतील, कारण की इथे सगळ्या ब्रांचेसचे स्टुडंट्स या बॅचेस मध्ये आहेत. ओके, सो आता आजपासून मॅथ्सचं लेक्चर, अलगेज सरांचं लेक्चर फर्स्ट लेसन झालं आहे. आता नेक्स्ट जो पार्ट आहे, नेक्स्ट टॉपिक, ते घेणार आहेत अभिषेक मेहता सर. ओके, सो आज सरांचं लेक्चर जे असणार आहे ते माझ्या नंतर, मी तुम्हाला जस्ट पहिलं लेक्चर घेतोय मी फर्स्ट तुमचं आज. तर नेक्स्ट लेक्चर जे असणार आहे तुमचं, दॅट इज at 2:45 to 3:30. This will be your maths lecture today. Okay, from Monday what will be the sequence that we will put on the group, but Mehta sir is going to conduct maths lecture. Chemistry साठी once the topic is over, I guess 1 or 2 lectures अजून लागतील probably. ते झाल्यानंतर सौरभ सर त्यांनी फर्स्ट लेसन कम्प्लीट केल्यावरती सेकंड लेसन वाघ सर घेणार केमिस्ट्रीचा, आणि फिजिक्सचा माझा पण फर्स्ट लेसन कम्प्लीट झाला, प्रॉबेबली मंडे किंवा ट्यूजडे कम्प्लीट केल्यावरती देन धीरज सर विल कंटिन्यू विथ द सेकंड टॉपिक फॉर फिजिक्स. ओके, सो दिस वॉज जस्ट बेसिक, तुम्हाला आयडिया असली पाहिजे म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. आता बघा, आजचं लेक्चर जे आहे, yesterday's lecture, in yesterday's lecture we have started with errors, propagation of errors. We have also solved questions from JEE and CET, if you remember. So आज आपण काय करूया, we will move to the next point. बघा काय काय कव्हर झालं आतापर्यंत, जस्ट we will quickly have a revision. एकदा रिकॅप फक्त बघू काय काय झालं. फर्स्ट लेक्चर मध्ये we have seen what is the concept of units, measurements, physical quantities, need for measurement. आठवतंय का रे? येस, हो सर. येस सर. लेक्चर मध्येच आपण बघितलं. अँड देन सेकंड लेक्चर पासून वी हॅव स्टार्टेड विथ एसआय युनिट्स. एसआय मध्ये 2 असतात, फंडामेंटल अँड डिराइव्ड. फंडामेंटल 7 असतात, 2 सप्लिमेंटरी असतात, यांच्यावरती बेस्ड युनिट्स असतात, त्यांना डिराइव्ड म्हणतो. फंडामेंटल डिराइव्ड मध्ये काय रिलेशन असतं, डिराइव्ड क्वांटिटीज फंडामेंटल पासून कशा बनवल्या जातात यासाठी आपण डायमेन्शन्स शिकतो. हे बॅच 15चं राहिले फक्त डायमेन्शन्स. डायमेन्शन्सचे 3 ऍप्लिकेशन्स शिकलो आपण. एक, चेक करेक्टनेस ऑफ इक्वेशन टू फाइंड द कन्वर्जन फॅक्टर अँड टू फाइंड द रिलेशनशिप. आफ्टर कव्हरिंग दिस आपण एंटर केलं एरर्स मध्ये. एरर्स मध्ये आपण बघितलं की व्हॉट इज द मिनिंग ऑफ एरर, व्हॉट आर टाइप्स ऑफ एरर्स, एरर्स, टाइप्स ऑफ एरर्स. त्यानंतर एररचे टाइप झाल्यानंतर आपण हे पण बघितलं की एरर कॅल्क्युलेट कसा केला जातो. मीन एरर, मीन ऍब्सोल्यूट एरर, रिपोर्टिंग ऑफ एरर, ए प्लस मायनस डेल्टा ए, पर्सेंटेज एरर, रिलेटिव्ह एरर, हे सगळं बघितलं. त्यानंतर आपण बघितलं प्रोपोगेट कसा होतो एरर, प्रोपोगेशन ऑफ एरर. ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन मध्ये एरर कसा प्रोपोगेट होतो. वी हॅव ऑल्सो सॉल्व्ड क्वेश्चन्स जे जेई मेन्स मध्ये विचारलेला, सीईटी मध्ये विचारलेले क्वेश्चन, नीट मध्ये विचारलेले क्वेश्चन, या टाइपचे क्वेश्चन विचारतात. मोस्टली एरर वरती क्वेश्चन येतात. सो लेसन मध्ये 40% हा पार्ट आहे, 40% हा पार्ट आहे,
आता जे काही राहिले छोटं मोठं ते आपण कव्हर करूयात. ठीक आहे. सो आजचा टॉपिक जो असणार आहे, माझ्या मते इव्हन बॅच 14चा ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड आणि राउंडिंग ऑफ पण झाले, राईट? बॅच 14. हो सर झाले. सो बॅच 14चं ते झालंय, बॅच 15चं नाही झालं. सो बॅच 15चं डायमेन्शन्स आणि ते 2 पॉइंट्स राहिले. सॅटर्डेला एक्स्ट्रा लेक्चर असेल जे मी बॅच 15च्या ग्रुपवर टाकेन, ॲज वेल एज बॅच 14ला पण टाकेन. इफ यू वॉन्ट यू कॅन सिट फॉर रिव्हिजन लेक्चर, नो प्रॉब्लेम. तुम्ही रिव्हिजन साठी बसू शकता, बॅच 14 स्टुडंट्स. ठीक आहे. बॅच 14 और बॅच 11, इफ यू वॉन्ट यू कॅन सिट फॉर रिव्हिजन विथ 15. सॅटर्डे उद्या सकाळी मी टायमिंग टाकेन साधारण आज रात्री किंवा उद्या सकाळीच टाकेन. मोस्टली आज माझं लेट नाईट लेक्चर आहे खूप. सो मे बी सकाळी 10 वाजेपर्यंत राखीन. दुपारी याच टाइमला आपण घेऊयात सेशन प्रॉब्ली, किंवा संध्याकाळी घेऊयात. जे काय असेल ते टाकून देईन मी. सो टुडे वी विल कव्हर concept of parallax method. Okay, so there are main 3 things: measurement of length, measurement of mass, and measurement of time. आपल्याला या 3 गोष्टींची थिअरी त्यांनी बुक मध्ये दिली आहे की लेंथ कशी मोजायची, मास कसा मोजायचा, टाइम कसा मोजायचा. These 2 things are completely theoretical. पूर्णपणे थिअरी आहे. सो हे तर मी तुम्हाला टेक्स्टबुक मध्ये दाखवीन की काय काय दिलं आहे त्याच्यामध्ये. इंटरेस्टिंग जे आहे ना, इंटरेस्टिंग हे आहे मेजरमेंट ऑफ लेंथ. लेंथ कशी मोजली जाते, एस्पेशली छोट्या मोठ्या लेंथ आपण स्केलनी मोजून घेतो. एस्पेशली खूप मोठी लेंथ कशी मोजायची, म्हणजे मूनचा डिस्टन्स अर्थ पासून कसं मोजायचं, लार्ज डिस्टन्सेस कसे मोजता येतात, हाऊ डू वी मेजर दीज डिस्टन्सेस. त्याची एक मेथड आहे कॉल्ड एज पॅरालॅक्स मेथड. दॅट इज टुडेज डिस्कशन, पॅरालॅक्स मेथड. ओके, सो सगळ्यांनी हेडिंग द्या मेजरमेंट ऑफ लेंथ आणि त्याच्या अंडर पॅरालॅक्स मेथड. मेजरमेंट ऑफ लेंथच्या अंडर पॅरालॅक्स मेथड. राईट डाऊन दी हेडिंग, पॅरालॅक्स मेथड. काय आहे ही पॅरालॅक्स मेथड? वी विल सी व्हॉट इज दिस पॅरालॅक्स मेथड. सगळ्यात पहिलं, सपोज आपल्याला एखाद्या एकदम डिस्टिंक्ट ऑब्जेक्ट आहे, त्याचा डिस्टन्स मोजायचंय. हा ऑब्जेक्ट आहे, समजा फॉर एक्झाम्पल हा मून आहे, अँड मूनचा डिस्टन्स मोजायचं अर्थ पासून. ओके, अर्थ ड्रॉ करूयात. अर्थ पासून वी आर गोइंग टू मेजर द डिस्टन्स ऑफ मून. व्हॉट वी डू इज, अर्थ पासून वी कन्सिडर 2 लोकेशन्स. We consider or we fix 2 locations. We call them as observatories. Observatories are the points from where we observe stars or satellites or planets. काही पण observatories. या observatories पासन मून ला ऑब्झर्व करायचं आपल्याला. सो मून कडे बघा, आपण टेलिस्कोप सरळ पॉइंट केला, टिल्ट केल्यावरती मून दिसेल. तसंच दुसऱ्या ऑब्झर्वेटरी पासून पण मून ऑब्झर्व करूयात, टिल्ट केल्यावरती मून दिसेल. सो 2 ऑब्झर्वेटरीज पासून सायमल्टेनियसली मूनला ऑब्झर्व करायचं. 2 ऑब्झर्वेटरीज पासून सायमल्टेनियसली मूनला ऑब्झर्व करायचं. या 2 ऑब्झर्वेटरीज मध्ये काय डिस्टन्स आहे हे आपल्याला माहिती असेल. समजा पुणे आणि मुंबई आहे, तर वी नो द डिस्टन्स ना. हे डिस्टन्स माहिती असतं आपल्याला. हे ऑलमोस्ट अ स्ट्रेट लाईन इट इज. दिस डिस्टन्स वी ऑलरेडी नो. याला बेस म्हणतो. बेस म्हणजे 2 ऑब्झर्वेटरीज मधलं डिस्टन्स हे माहित असतं आपल्याला. आपण सगळ्यात पहिलं काय करतो माहिती का, मूनचा डिस्टन्स काढायचा नाही ऑब्झर्वेटरीज पासून. त्या डिस्टन्सला डी म्हणूयात. डी, द डिस्टन्स इज डी. वी मेजर दिस इंटरनल अँगल. हा अँगल मोजतो आपण. दिस अँगल इज कॉल्ड एज पॅरालॅक्स अँगल. हा अँगल कसा मोजत असतील रे? कॉमन सेन्स आहे बघा, कसा मोजत असतील तो अँगल. तर काय करायचं माहिती का, इथून असा पॉइंट केला ना, तर इकडनं टिल्ट करायचं. टिल्ट केल्यानंतर तुम्हाला समजेल की तुम्ही किती डिग्रीनी बेंड केला. समजा तुम्ही बेंड केला 5 डिग्रीने. ठीक आहे. तसंच दुसऱ्या ऑब्झर्वेटरी पासून तुम्ही
किती टिल्ट करताय तुमच्या रेला? हा अँगल मिळेल तुम्हाला. समजा तुम्हाला मिळाला तो अँगल 8 डिग्री. कॅन यू से दिस इज 13 डिग्री? बरोबर का रे? हो सर. कारण की इफ आय ड्रॉ पॅरलल लाईन वन मोर, this is 8 alternate angle, this is 5 alternate angle, 5 plus 8 is 13. This angle can be measured. त्याच्यावरती काही रॉकेट सायन्सची गरज नाही, इझिली ओरलीच कॅल्क्युलेट करू शकतो. सो हा अँगल मोजला जातो डायरेक्टली असं म्हणून टाकायचं. दिस अँगल इज मेजर्ड. बेस ऑलरेडी नोन आहे, 2 सिटीज किंवा 2 ऑब्झर्वेटरीज मधलं लोकेशन माहित आहे आपल्याला, बरोबर का नाही? आता हा डिस्टन्स काढायची इच्छा आहे आपली. पॅरालॅक्स मेथडचा एमच तर तो आहे की डिस्टन्स काढता यावं. हा डिस्टन्स कसा मोजतो बघू आपण. How do we measure this distance? What is the method of measuring this distance? I will tell you. This distance is measured by using the concept from mathematics that you have recently studied. Maths मध्ये तुम्ही आता recently एक topic study केला आहे, that is length of an arc. मी इथे draw करून दाखवतो, नंतर परत I will take you to that figure. तुम्हाला आठवतंय का बघा, लेंथ ऑफ एन आर्क चा फॉर्म्युला काय असतो? मॅथ्स मध्ये तुम्ही आता जस्ट शिकलाय. आर थीटा. येस. हा जो एस असतो ना, एस तो असतो काय? व्हॉट इज द फॉर्म्युला गाइज? एस आणि आर. करेक्ट. द फॉर्म्युला इज S equals to R एस theta. इज इक्वल टू आर थीटा. बट एस इज इक्वल टू आर थीटा फॉर्म्युला मध्ये रिक्वायरमेंट काय? थीटा शुड बी स्ट्रिक्टली इन Radian. रेडियन, तरच व्हॅलिड आहे. तर या लॉजिक प्रमाणे तुम्हाला या फिगर मध्ये समजा हा सेंटर असेल, आणि मी एक मोठा सर्कल ड्रॉ करतो. काय? आय विल ड्रॉ अ व्हेरी लार्ज सर्कल. थांबा, एक मस्तपैकी मोठा सर्कल ड्रॉ करू आपण. अजून छोटाच आहे काय, डोंट वरी, याला मोठा करणार आहे मी, अजून मोठा. इमॅजिन करा हा सेंटरला आला पाहिजे. बघा अजून सेंटरला नाही येत. आय नीड टू मेक इट फर्दर लार्ज. होतंय का इमॅजिन तुम्हाला? येस. एक मोठ्या सर्कलचा हा सेंटर आहे असं म्हणू शकतो का मी? हो सर. Yes sir. जर हा सेंटर असेल तर रेडियस काय असेल इथे? D. रेडियस डी असेल. आणि आर्क लेंथ काय असेल? एस. बी. बी असेल ना बेस, आर्क लेंथ. सो एस इज इक्वल टू आर थीटा. या लॉजिक मध्ये एसच्या जागी कोण येतो आपल्याकडे इथे? B. इज B. इक्वल टू D. डी थीटा. सो हाऊ डू वी फाइंड द डिस्टन्स? हा डिस्टन्स कसा काढता येईल? द डिस्टन्स इज कॅल्क्युलेटेड बाय युझिंग द फॉर्म्युला बी बाय थीटा. आपल्याला तर माहिती आहे पुणे मुंबई 2 ऑब्झर्वेटरी 2 पॉईंट मधला डिस्टन्स किती आहे. 2 ऑब्झर्वेटरीज मध्ये काय डिस्टन्स आहे माहिती असतं आपल्याला, ते तर आपण अर्थवरूनच ऑब्झर्व करत असतो. आपल्याला हे पण माहिती आहे की आर्क अँगल किती बनलाय पॅरालॅक्स मेथड नी, अँगल किती बनलाय पॅरालॅक्स अँगल. तो डिग्री मध्ये नाही ठेवायचा काय, त्याला रेडियन मध्ये ठेवायचं. सो तुम्ही डिस्टन्स काढू शकता. झेपते का काही? हो sir. हो सर. सपोज एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. सपोज आपण पुणे आणि दिल्ली या 2 ठिकाणून टेलिस्कोप्सनी आपण मूनला बघतोय. ठीक आहे. पुणे आणि दिल्ली मध्ये सपोज डिस्टन्स जे आहे ना ते 1500 किलोमीटर्स. किती आहे? 1500 किलोमीटर्स. आणि तो जो मून आहे तो आपल्याला 0.03 रेडियन एवढ्या अँगल वरती दिसतोय पुणे आणि मुंबईवरनं पॅरालॅक्स अँगल. तर किती असेल रे मूनचं डिस्टन्स पुणे मुंबई पासून, पुणे दिल्ली पासून सेमच असेल ऑलमोस्ट. तर किती असेल डिस्टन्स? अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला इट विल बी बेस 1500 किलोमीटर डिवायडेड बाय अँगल. काय टाकू अँगलला मी? बरोबर का रे? हो सर. हे जे मी केलंय ना हे रेडियन मध्ये असल्यामुळे इझी गेलं मला. उद्या मी तुम्हाला डिग्री मध्ये देईन, हे असं देईन की 0.8 डिग्री. मग तुम्ही 0.8 इथे टाकाल आणि चुकवाल आन्सर. तर काय करायचं तुम्हाला? 0.8 नाही टाकायचं. फर्स्ट त्या 0.8 ला डिग्रीचं रेडियन करायचंय. पाय बाय 180. आठवतंय का? अँड नाव यू हॅव टू पुट इट. इथे तर यू आर फॉर्च्युनेट की यू गॉट आन्सर इन रेडियन डायरेक्टली. रेडीमेड होतं रेडियन मध्ये. सो डायरेक्टली पुट करूया.
सो 1500 अपॉन 0.03 सॉल्व्ह करायचं जर इच्छा असेल तर व्हॉट वी डू इज मी मल्टिप्लाय 2 0 एक्स्ट्रा वरती लावतो मी 2 0 खाली एक्स्ट्रा दिली की तो 3 बनेल बरोबर का येस सर. 50,000 येत आहे किलोमीटर. आता ऑब्व्हियसली मून ऍक्च्युअली 50,000 किलोमीटर लांब नाहीये. मून 4 लाख किलोमीटर लांब आहे. 4 लाख 3,84,000 रियालिटी मध्ये. बट येता जस्ट एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला फील आला का त्याचा? हो सर. हो सर. काय आहे, कसा यूज करतोय पॅरालॅक्स मेथडचा फॉर्म्युला झेपतोय का सगळ्यांना? पॅरालॅक्स मेथड वापरायचा असेल ना तर बेसिक रिक्वायरमेंट ही आहे की तुम्हाला बेस माहिती पाहिजे. जिथून 2 पॉइंट पासून तुम्ही त्या स्टारला ऑब्झर्व करताय ना तो बेस माहिती पाहिजे. त्या बेस पासून तुम्हाला तो अँगल काढता येतो. आणि आपल्याला थोडीच जाऊन करायचंय खरं आपल्याला तर क्वेश्चन मध्ये सांगतील ते बेस एवढा आहे, अँगल एवढा आहे, डी काढा. कधी कधी उलट म्हणतील डी एवढा आहे, बेस एवढा आहे, अँगल काढा. कधी कधी अजून उलट म्हणतील की डी एवढा आहे, अँगल एवढा आहे तर बी काढा. सो या तिघांमध्ये काही ना काहीतरी एक विचारतीलच, त्याशिवाय प्रश्न नाही बनणार. So 2 things will be given. One thing we have to find whether the parallax method का idea is clear. Yes sir. So मी सगळं डिलीट करतोय. एकदम शॉर्ट मध्ये तुम्हाला काय लिहायचं सांगतो. शॉर्ट मध्ये you have to draw this figure. काय फॉर्म्युला? Correct? B by theta. हा. This is the formula, and using this formula you can find the distance of that star or that object from Earth. In fact, parallax method चा एक अजून उपयोग आहे उलटा. अजून एक उपयोग बघा, खूप भारी उपयोग आहे. तर आपल्याला दूर एक प्लॅनेट दिसतोय किंवा स्टार दिसतोय किंवा काहीतरी दिसतोय, त्याचा डायमीटर पण काढू शकतो अर्थ वरती बसल्या बसल्या. काय करायचं माहिती का? अर्थ वरून त्या स्टारला किंवा त्या प्लॅनेटला 2 पॉइंट नाही, एकाच पॉइंट वरून ऑब्झर्व करायचं. म्हणजे 2 ऑब्झर्वेटरी नाही, एकाच ऑब्झर्वेटरी पासून या एंडला बघायचं. ठीक आहे. पण आपल्याला समजा त्याचा ह्या जो प्लॅनेट आहे ना, समजा हा आहे ज्युपिटर प्लॅनेट आहे. आपल्याला ज्युपिटरचं डायमीटर काढायची इच्छा आहे. ज्युपिटरचं डायमीटर काढायचं का? सो सगळ्यात पहिले तर तुम्ही त्याचा डिस्टन्स काढा. डिस्टन्स मिळालं आपल्याला ज्युपिटरचं, ठीक आहे. ज्युपिटरचं डिस्टन्स मिळालं. आता डिस्टन्स आहे, आपल्याला ज्युपिटरचं डायमीटर काढायचं. ज्युपिटरचं डायमीटर. सो हाऊ डू वी फाइंड ज्युपिटरचं डायमीटर? तर अर्थ पासून एकाच ऑब्झर्वेटरी पासून ज्युपिटरच्या एका एंड कडे बघा आणि नंतर टेलिस्कोपला टिल्ट करून ज्युपिटरच्या दुसऱ्या एंड कडे बघा. तुम्हाला समजेल तुम्ही किती डिग्रीने टेलिस्कोपला टिल्ट केलं. यू नो द अँगल, की तुम्ही किती अँगलने टेलिस्कोपला टिल्ट केलंय. यू नो दिस नाउ. यू ऑल्सो नो द डिस्टन्स डी. तुम्हाला फाइंड काय करायचं आहे? यू हॅव टू फाइंड द डायमीटर ऑफ ज्युपिटर. सांगा मला डायमीटर ऑफ ज्युपिटर डी, मोठा डी आणि थीटा ह्यांच्यात कसा रिलेशन असेल? Small t is equals to capital D upon theta. बरोबर आहे का हे? तर तुम्ही काय करा माहिती का, तुम्हाला एस इज इक्वल टू आर थीटा माहिती आहे ना रिलेशन, एस इज इक्वल टू आर थीटा. तर ते रिलेशन इथे बसवायचा प्रयत्न करा. एस इज इक्वल टू आर थीटा बनवायचं समजा मला इथे, तुम्हाला सर्कल मोठा ड्रॉ करावा लागेल. कोण सेंटर घ्यावा लागेल? कोणाला सेंटर घ्यावा लागेल सांगेल? डायमीटरला सेंटर घ्यायला लागेल. डायमीटरला सेंटर घेणं. पॉइंट कुठला ते सांग ना मला. ए ए ए पॉइंटला सेंटर घ्यावा लागेल. सो मी काय करतो, ए पॉइंटला सेंटर अज्युम करतो. केलं अज्युम, सेंटरला ए. सो इथं आर्क लेंथ काय झाली? आर्क डी. लेंथ काय झाली? डी झाली ना रे. आर्क लेंथ तर डी झाली. रेडियस काय झाला? कॅपिटल डी. कॅपिटल डी. सो एस इज इक्वल टू आर थीटा या फॉर्म्युल्यामध्ये फिट करायचं असेल याला, तर सांगा बरं काय काय करावं लागेल मला. स्मॉल डी इज इक्वल्स टू डी थीटा.
डी थिटा, हा डी बाय थिटा नाही येणार, स्मॉल डी इज इक्वल टू डी थिटा असं येईल. सॉरी, स्मॉल डी इज इक्वल टू D into theta. So parallax method is nothing but S is equal to R theta चा use. S is equal to R theta वापरायचा आहे, that's it. This is how you can measure it. So कधी कधी प्लॅनेटचा डायमीटर पण मोजता येतो, कधी कधी प्लॅनेटचा डिस्टन्स पण मोजता येतो अर्थ पासून. डिस्टन्स मोजायचा असेल तर इथे आपल्याला बेस बनवावा लागतो 2 पॉइंट्स घेऊन. जर डायमीटर बनवायचं असेल तर तिकडचे 2 पॉइंट्स घेऊन डायमीटर मोजता येतो. झेपतंय का? हो सर. तुम्हाला 2 प्रश्न देतो, हे समजा 2 प्रश्न जमले तुम्हाला, मग तुम्हाला हा पॉइंट कळाला आहे. समजा तुम्हाला 2 क्वेश्चन्स मी जे देईन ते जर काही आले, समजले, तर तुम्हाला हा पॅरालॅक्स मेथड समजलाय असं आपण कन्सिडर करू शकतो. सी, एकच मिनिट द्या मला फक्त. See, I will share the textbook with you now. दिसतं टेक्स्टबुक सगळ्यांना? येस सर. बघा, हे जे आपण बोललो आता पॅरालॅक्स मेथड हे होतं. ठीक आहे, बेस, अर्थ वरती बेस बनवतो आपण, अर्थ वरती डिस्टन्स थीटा मोजतो. कधी कधी अर्थ वरून एखाद्या प्लॅनेटचा डायमीटर पण मोजता येतो, आता जस्ट बघितलं आपण. सो इथं रिलेशन काय सांगा बरं? डी इज इक्वल टू अल्फा थीटा, अल्फा डी, बरोबर का? अरे बरोबर का? येस सर. बघा, कॉमन सेन्स आहे, एकदम कॉमन सेन्स आहे. आता मोठा सर्कल बनवला मी, तर कोण आहे सेंटर? सेंटर झाला ना. हो. इथे एस इज इक्वल टू आर थीटा वापरलं तर काय येईल? बरोबर का नाही? येस सर. आणि इथे जर काही मला सर्कल ड्रॉ करायचं म्हटलं तर मला सर्कल असा ड्रॉ करावा लागेल, बरोबर का? सो इथे एस कोण येईल? इथे एस इज इक्वल टू आर थीटा वापरून सांगा फॉर्म्युला काय बनेल? D is equals to D theta. करेक्ट. बट नॉर्मली इन दिस केस D is not known ना, so D को आइसोलेट करेंगे अगर तो B by theta it will become, so this formula becomes D is equal to B by theta, बरोबर का? Yes sir. In such cases normally what is not known, काय माहित नसतं नॉर्मली या तिघांमधलं? Diameter. डायमीटर ऑफ प्लॅनेट माहित नसतो, सो वी कीप द फॉर्म्युला ऍज इट इज. झेपतंय? हो सर. हे बिलकुल टफ नाहीये काय, एकदम इझी आहे. एक क्वेश्चन सॉल्व करूयात, 2 करूयात. सर एक डाऊट होता. बोल रे. सर ते पण डिस्टन्स नेहमी सेम नसणार ना, कारण ते अर्थ आणि ज्युपिटर त्याचं ऑर्बिट असं बरोबर इलेप्टिकल आहे, बरोबर. मग डायमीटर मध्ये चेंज होईल. नाही, बघ बरोबर म्हणतोय, चांगला प्रश्न विचारला. त्याचा प्रश्न असा आहे की सर कधी कधी हे समजा अर्थ आहे, हे समजा अर्थ आहे आणि आपण दूर एक ज्युपिटरला बघतोय. ठीक आहे, मी ज्युपिटरला पिंक दाखवतोय. तर ज्युपिटर कधी कधी जवळ येईल, कधी कधी लांब जाईल, बरोबर ना अर्थ पासून? हो सर. दोघंही ऑर्बिटमध्ये आणि दोघंही सनला ऑर्बिट करतायत. तर कधी कधी चान्सेस असे आहेत की सन ज्युपिटर अर्थच्या खूप जवळ असेल, कधी कधी अर्थ पासून खूप दूर असेल. तर जेव्हा जवळ असेल तर डायमीटर ज्युपिटरचा वेगळा येईल का? तर नाही. त्याचं रिझन सांगतो मी. ज्यावेळेस तो खूप जवळ असेल ना अर्थ पासून, त्यावेळेस काय होईल माहिती का? आपण डायमीटरचा फॉर्म्युला काय आता बघितलाय, डायमीटर इज इक्वल टू डी अल्फा, बरोबर का? करेक्ट? येस सर. तुझं डाऊट असेल सर हा ज्युपिटर खूप दूर गेला तर काय? खूप दूर गेला ना जर काही, तो खूप दूर गेला तर क्लिअरली अँगल कमी झाला का नाही?
अँगल कमी झाला, डिस्टन्स वाढलं. इफेक्टिव्हली हा दोघांमध्ये अल्फा कमी झाला, डिस्टन्स वाढलं, सो त्याच्यामुळे डी तेवढाच राहणार. समजतंय का? हो सर. सेमच राहणार. डायमीटर विल रिमेन सेम. ज्युपिटरचं डायमीटर कसं बदलणार? डिस्टन्स बदलतंय, अल्फा बदलतंय म्हणून. बघा हा प्रश्न आपल्याला करायचा आता. 2 करायचे, हा एक आणि अजून एक नंतर मी तुम्हाला देईन. एक्झाम्पल 1.3. रीड द क्वेश्चन अँड ट्राय टू सॉल्व दॅट क्वेश्चन. Example 1.3. The moon is at distance of 3.84 into 10 raised to 8 meters. म्हणजे तुम्हाला डिस्टन्स ऑफ मून दिला आहे 3,84,000. मी बोललेलो तुम्हाला तेच आहे, फक्त ते मीटर्स मध्ये आहे. डिस्टन्स दिलंय. इफ व्ह्यूड फ्रॉम 2 diametrically opposite points on earth. मी फक्त फिगर ड्रॉ करून देईन, बाकी तुम्हाला सॉल्व्ह करायचं. व्ह्यूड फ्रॉम 2 diametrically opposite points on earth. म्हणजे डायमीटरच्या 2 पॉइंट वरून मूनला बघितलं तर किती अँगल बनवतोय रे मून? मून बनवतोय 1 degree 54 seconds. Minutes, sorry. 1 1 degree 54 minutes. This is moon. Distance is known. Angle is known. Question is what is the diameter of earth? Earth's diameter विचारलाय. फॉर्म्युलाच फक्त सांगा मला. आन्सर तर पुढचा विषय आहे. फर्स्ट टेल मी द फॉर्म्युला. विच फॉर्म्युला शुड आय यूज? D is equal to capital D theta. Is it correct? Yes, sir. Because it is like using S R theta. S is equal to R theta. ये जो सेंटर है C, यहाँ पे सेंटर मून है, राइट? रेडियस जो है, रेडियस वो डिस्टेंस है. S जो है S आर्क लेंथ, वो यहाँ पे डायमीटर है. So S will be replaced by D is equal to radius will be replaced by distance, angle is theta. When you will put the values, distance you will put 8.34 into 10 raised to 8, no problem. Theta काय टाकणार? 1.9 degree. क्या बात है, 1.9 डिग्री. हे कसं केलंस तू 1.9 डिग्री? सर माझं सरांनी शिकवलेलं ते. हा, कसं केलं? 54 divided by 60. बरोबर. 1 डिग्री जो आहे ना तो तर तसाच ठेवलास तू, आणि 54 चं डिग्री मध्ये कन्वर्जन कसं करायचं तर डिवाइड बाय 60 करून तो आता काय बनला? मिनिट, डिग्री बनला मिनिटचा. बरोबर का? हो सर. 1 डिग्री तसाच राहिला. 54 by 60, 6 10 जा 6 9 जा 9 by 10 is 0.9. So 1 degree plus 0.9 degree is 1.9 degree. बट इथं 1.9 टाकून चालणार आहे का सर? 1.9 तर बरोबर काढलंस तू, 1.9 डिग्री. पण इथं 1.9 डिग्री टाकून चालणार आहे. रेडियन करायला लागेल कन्वर्ट. येस, रेडियन मध्ये कन्वर्ट करावं लागणार. सो सांगा आता 1.9 डिग्री म्हणजे किती रेडियन? इंटू पाय अपॉन pi upon 180. Absolutely correct. Pi upon 180. तुम्हाला माहिती आहे का 180 divided by pi 57 असतं. तुम्हाला मे बी असं पण एखाद्या वेळेस सांगितलं असेल फक्त की 1 रेडियन किती डिग्री असतो, तर रफली 57 डिग्री असतो. लगभग माहिती आहे का? नाही सर. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तुम्ही लक्षात ठेवा पाय बाय 180 ने आपण मल्टिप्लाय करतोय ना. आता सिन्स इथे माझ्याकडे स्कोप आहे म्हणून सांगतोय, मला तर दिसतं इथे
तर तुम्हाला माहिती पाहिजे हे 1/57 पण बनू शकतं. बघा ना, हे रफली 3 असताना 3.14 म्हणजे 3 असतं रफली, बरोबर का नाही? हो सर. 3च्या टेबलमध्ये हो, sir. 3 1 जा 360 जा येणारच आहे तसं पण, बरोबर का नाही? 60 तर येणारच आहे, बरोबर का? 60 तर येणारच आहे. बट हा थोडासा 3 पेक्षा जास्त आहे, 1/4 थोडा जास्त आहे, म्हणून हा थोडासा 60 पेक्षा कमी येतो, 1/57 येतो. सो मी याला π/180 ने मल्टिप्लाय करण्याच्या ऐवजी मी 1/57 ने मल्टिप्लाय करतो. असं केल्याचा फायदा काय सांगतो मी तुम्हाला. 19चं टेबल बोला बरं. 19 1 जा 19, 19 2 जा येतो का? 38. 3 जा 38. 19 3 जा 57. 57. सो 19 1 जा 19, 19 3 जा 57, बट तो 1.9 होता तर हा 30 जा होईल. झेपलं का? हो सर. हो सो सर. 1.9 डिग्री, 1.9 डिग्रीला रेडियन मध्ये कसं कन्वर्ट केलं मी, तर मी π/180 ने मल्टिप्लाय केलं, ठीक आहे. बट मला माहित आहे की π/180 1/57 जा असतो तो, आणि हा 19 3 जा असतो, बट तो 1.9 आहे तर 30 आहे. सो 1/30 अँगल आहे रेडियन मध्ये. सो 3.84 इंटू 10⁸ डिवायडेड बाय 30 हे आन्सर आहे. असं कधीच करायचं नाही, डिनॉमिनेटर मोठा चालत नाही. सो न्यूमरेटरला मोठं करूयात. हे 10⁸ चे 2 झिरो ह्याला देऊन टाका, 2 झिरो त्याला दिले तर काय होईल, तो 384 होईल का नाही? हो. आणि मग 10⁶ राहील फक्त. 2 झिरो दिले त्याला मी. असं का केलं, कारण की न्यूमरेटरला मोठा करायचा होता मला. आणि 30च्या टेबलमध्ये 30 1 जा 30, 8 राहिला 84, 32 जा 60, 24 राहिला 38 जा. So 12.8 into 10⁶ meters is the diameter of Earth. 12.8 into 10⁶ meters is the diameter of Earth. कधी कधी हे आन्सर लिहिलं तरी तुम्हाला फुल मार्क्स तर मिळणारच आहेत, नो डाऊट. बट कधी कधी ऑप्शन्स मध्ये किलोमीटर पण देऊ शकतात. सो किलोमीटर काय असतं, 1000 मीटर्स. सो 10⁶ मी काय करतो माहिती का, 10⁶ मी 10�3 इंटू 10�3 मीटर, हे काय बनलं रे, हे बनलं किलोमीटर्स. सो किलोमीटर मध्ये पण देऊ शकतात. आणि हा 10�3 ह्याला दिला तर 12800 किलोमीटर्स इज द डायमीटर ऑफ अर्थ. वेदर द मेथड इज क्लिअर? हो सर. हो सर. पूर्ण प्रश्न सॉल्व्ह कसा केला, एक फॉर्म्युला होता सिंपल, त्याला आपण फक्त यूज केलं. असाच एक क्वेश्चन तुम्हाला देईन आता, हा तुम्हाला करायचा आहे, ठीक आहे. आय विल गिव्ह यू 5 मिनिट्स आणि लास्ट 2 मिनिट्स मध्ये आय विल एक्सप्लेन यू. हा झेपलाय सगळ्यांना? हो सर. गुड. यांचा पण आन्सर बघून घ्या, त्यांनी काय दिले आन्सर. वरती जाऊयात. त्यांनी आन्सर दिलाय 1.278. आपल्याला 1.2 किती मिळालं, 8, 1.28 मिळालं. तेवढा एरर बिलकुल चालतो, काही लोड नसतो. दिस इज युअर क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 13. Read 13th question. हा जो 35.72 आहे ना, ते काय आहे रे? 2 डॅश आहे त्याच्या डोक्यावरती, 2 डॅश. त्याचा अर्थ काय होतो? सेकंड. सेकंड्स होतो ना. थोडंसं आपल्याला कॅल्क्युलेशन उगाच वाढीव नाही करायचे, म्हणून मी तुम्हाला त्याला त्याची व्हॅल्यू चेंज करून 36 देऊन टाकतो. कशाला उगाच वाढीव डिफिकल्ट कॅल्क्युलेशन्स. लेट अस टेक इट 36 मिनिट्स, सॉरी 36 सेकंड्स. त्याला 36 सेकंड्स घ्या काय. while solving this question, don't take it 35.72, take it 36. Is it clear? बिकॉज आपल्याला हे Yes, चेक sir. करायचं की सॉल्व्ह करता येतो का क्वेश्चन. हे चेक नाही करायचं की कॉम्प्लिकेटेड कॅल्क्युलेशन्स सॉल्व्ह करता येतात का नाही. फॉर्म्युला यूज करता येतोय का, दॅट इज द एम.
सांगा रे आन्सर्स. When the planet Jupiter is at distance 824.7 million kilometers from Earth, its angular diameter is given 36 seconds. Calculate the diameter of Jupiter. Figure draw करतो मी पहिला. See, Jupiter, when observed from Earth पासून ऑब्झर्व केलं तर ज्युपिटर अर्थ पासून किती डिस्टन्स दूर आहे ते सांगितले त्यांनी. किती आहे ते डिस्टन्स? 824.7 मिलियन किलोमीटर्स हे डिस्टन्स दिले. युनिटचं टेन्शन घेऊ नका, ते नंतर बघू. इट इज ऑल्सो गिवन दॅट की अँग्युलर डायमीटर म्हणजे अँगल जो अर्थ बरोबर बनवतो ना, ज्युपिटर अर्थ बरोबर किती अँगल बनवतोय तो अँगल पण दिलाय त्यांनी. किती दिलाय तो? 36 सेकंड्स. 36. आणि विचारलंय काय तर व्हॉट इज द डायमीटर ऑफ ज्युपिटर. काय फॉर्म्युला वापरायला पाहिजे सांगा तुम्ही. जस्ट टेल मी द फॉर्म्युला. The diameter of Jupiter is given distance into angular diameter. बरोबर आहे का हे? Yes, sir. आता फक्त व्हॅल्यूज टाकायचे. बघा, डिस्टन्सची व्हॅल्यू आहे 824.7. आता तुम्हाला अजून प्रिफिक्सेस प्रॉबब्ली झालेत का माहित नाही मला, बट मिलियन जे असतं ना, हा प्रिफिक्स जो आहे मिलियन तो 10⁶ असतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. मिलियन प्रिफिक्स हा जो आहे 10⁶ येतो. सो 824.7 into 10⁶ किलोमीटर्स इंटू अँगल किती आहे? 36. असं राखू का इथे 36? नाही. त्याला कशात कन्वर्ट करावं लागेल? रेडियन. रेडियन मध्ये. तर पहिलं तर सेकंडचं काय करायचं? डिग्रीत कन्वर्जन. कसं करायचं डिग्रीज मध्ये? Pi by 180. नाही. सेकंड्स आपल्या सेकंड्स 60. डिवाइडेड बाय 6. एकच 60 ने करू का डिवाइड? सर 160 केलं तर मिनिट होईल. 3600. दुसरं 16. दोनदा 60 ने डिवाइड करावं लागेल ना. एकदा केलं तर सेकंड्सचं मिनिट होईल, परत एकदा केलं तर मिनिटचं डिग्री होईल. सो दोनदा करावं लागेल. म्हणजे बेसिकली 36 ला 3600 ने डिवाइड करावं लागेल, तेव्हा जाऊन तो काय बनेल? डिग्री बनेल. बरोबर का? हो सर. तो 36 सेकंड्सला मी असं म्हणू शकतो का की तो 1/100 डिग्री आहे? हा, येस. बरोबर ना, कारण की 36 कॅन्सल झाला. 1/100 डिग्री येतो. आता त्याला अजून रेडियन मध्ये करायचं कन्वर्ट. कसं करायचं रेडियन मध्ये कन्वर्ट? इंटू पाय बाय 180. इंटू पाय बाय 180 रेडियन. मी इथे 1/57 नाही करत, कारण की मला मगाशी 1.9 दिसला होता म्हणून मी केलं होतं. सो कधी काय करायचं हे थोडंसं ऑब्झर्वेशन पण डिपेंड करतं. हे मी पाय बाय 180 नेच करतो याला, नो प्रॉब्लेम. पाय बाय 180 ने करतो. सो काय बनेल रे हा फॉर? इंटू काय करावं लागेल? पाय बाय 180 इंटू 100 करावं लागेल ना. समजलं का? अँगल जो होता तो अँगल होता मिनिट्स मध्ये, सॉरी सेकंड्स मध्ये. त्याला डिग्रीत केलं, रेडियन मध्ये केलं, ती हा अँगल इथे टाकून दिलं थीटाच्या जागी. बरोबर केलं का हे? हो. 1 2 3 झिरोज गेले ना, हा 10⁻³ होणार. सो आता काय राहणार? 824.7 इंटू पाय अपॉन 18 इंटू 10⁻³ किलोमीटर्स. 10⁻³ किलोमीटर्स. 18 च्या टेबल मध्ये 18 4 जा 72. 82 मधनं 72 गेलं की 10 राहतं ना. 10 आणि 104 राहतं. 18 5 जा 90. सो 14 राहतं. 14 आणि 7 147 राहतं. सो 45 पॉइंट किती जाईल? 8 जा 144 असतं. 8 जा 144. सो 45.8 बनत आहे ते. 45.8 पाय राहिलाय अजून मल्टिप्लाय करणं 10⁻³ झालं की. आता 45.8 ला पाय ने मल्टिप्लाय करायचं. पाय म्हणजे 3.14 असतो. मी रफली 3 ने मल्टिप्लाय करतो. 3 ने मल्टिप्लाय केलं तर काय येईल? हे 45 45 46 घेऊन टाकू. चालेल. 46 इंटू 3 किती असतं? 45 3 जा 135 138 येतं हे. सो 138 इंटू 10⁻³ किलोमीटर. हे काय ऍक्युरेट आन्सर आहे का? नाही, अप्रॉक्सिमेट आन्सर.
बट एवढं अप्रॉक्सिमेट आहे की आपण बाकी ऑप्शन्सला एलिमिनेट करू शकतो. बाकी ऑप्शन दूर दूर असणार आहेत. हे 138 into 10⁻³ किलोमीटर्स हे आपला आन्सर आहे. बघूयात त्यांनी सोल्युशन मध्ये काय दिलंय. सोल्युशन मध्ये त्यांनी दिलंय 141.42 into 10⁵. हे जे दिलंय ना, हे ऍक्च्युअली कसं आहे बघा. समजा 10⁵ चे 2 0 ह्याला दिले तर तो 142.8 होईल का? 2 0 दिले तर. सो त्यांचा आन्सर 142 पॉइंट समथिंग किलोमीटर आहे. आपला आन्सर 138 किलोमीटर आहे. आता जेव्हा तुम्ही ऍक्च्युअली एंट्रन्स एक्झाम मध्ये क्वेश्चन सॉल्व्ह कराल ना, तेव्हा 4 ऑप्शन कसे असतील तुम्हाला सांगतो मी. ऑप्शन ए विल बी 122 kilometers, 122 into 10⁵ kilometers. Option B will be 142 into 10⁵ kilometers. Option C will be 192 into 10⁵ kilometers. And option D will be 222 into 10⁵ kilometers. So when you solve it approximately and when you come to 138, it is quite obvious की तुमचा आन्सर ह्याच्या जवळ आहे. सो आपण हा टिक करतो. बट हाच प्रश्न जर काही एंट्रन्स एक्झाम मध्ये बोर्ड एक्झामला आला तर मात्र प्रॉब्लेम आहे. त्या केसमध्ये आपल्याला एक्झॅक्टली हे आन्सर आणावं लागतं. आणि हे आन्सर आपण ओरली असं करून ताणू शकत नाही. असं जे केलं आता आपण असं करून एक्झॅक्ट आन्सर तर येणं शक्य नाही. कॅल्क्युलेटर वापरावं लागेल. पण जे काही अलाउड नाही, अशा प्रश्नांना कॅल्क्युलेटरनी पण सॉल्व्ह करता येणार नाही आपल्याला, म्हणजे कॅल्सी अलाउड नाहीये. तर त्यासाठी आपण लॉग टेबल वापरतो. इट विल बी लाईक युअर कॅल्क्युलेटर्स फॉर नेक्स्ट 2 years. कसे वापरायचे त्याच्यासाठी एक वेगळं सेशन असेल नंतर. बट हे फक्त बोर्ड एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. एंट्रन्स एक्झामला लॉग टेबल वापरायचे नसतात. तिथे फक्त डायरेक्टली अप्रॉक्सिमेशन्सनी आन्सर्स जवळपास आणायचे असतात आणि टिक करायचं. इज इट क्लिअर? मेथड कळाली का? कॅल्क्युलेशन सोडा, मेथड कळाली का? हा फॉर्म्युला कसा वापरला? हो सर. Yes, sir. ओके, चलो देन एंड करतो सेशन मी. उद्या एक्स्ट्रा लेक्चर असेल, मी सांगेन कधी. आता तुमचं मॅथ्स लेक्चर आहे जसं मी सांगितलं अभिषेक सरांचं. चलो बाय बाय. बाय सर. येस, बाय बाय. हॅलो सर. येस सर. हा सर, मी करतो लिव्ह. पुष्पक सर आहेत का? आय एम नॉट शुअर. पुष्पक सर. ओके, सौरभ सर. ओके, आहे, ठीक आहे. करतो सर लिव्ह. ओके, चलो बाय सर. बाय. फक्त पुष्पक सर बघाल व्हिडिओ. येस सर. स्पॉटलाइट कराल व्हिडिओ. होस्ट एक होस्ट कोण आहे मग? आय थिंक केला का? होस्ट कोण आहे? सौरभ सर आहेत का? डन सर. Yes, thank you, sir. Yes, students. Hello. First of all, I will myself. Good afternoon, all of you. Good afternoon, sir. Good afternoon, sir. Good afternoon, guys. सगळ्यात पहिलं तर मी माझं इंट्रोडक्शन देतो. काही जण पहिल्यांदा बसले होते ऍक्च्युली इन द फर्स्ट लेक्चर जेव्हा बॅचेस आपण मर्ज केल्या नव्हत्या. दॅट टाइम फ्यू पीपल वर देअर. माय नेम इज अभिषेक मेहता. ऍज निशांत सर टोल्ड यू, मी इथे तुम्हाला मॅथ्स शिकवणार आहे. माय टीचिंग एक्सपिरियन्स इज अराउंड 17 years. That is from 2003. I am been teaching for students of junior, you can say college, senior college, graduation, post graduations. Okay, subject of mathematics as well as statistics. तुम्हा लोकांना मी मॅथ्स शिकवणार आहे. आय होप तुमचं फर्स्ट आय थिंक चॅप्टर अलगेज सरांनी कव्हर केलाय. सो पुढे आता मी कंडक्ट करतो. आय होप सगळे नीट कनेक्ट व्हावेत माझ्याशी सुद्धा. टीचर स्वॅपचा तुम्हाला जनरली प्रॉब्लेम येणार नाही. ओके, याची काळजी मी घेतो, पण ती तुम्ही पण घेतली पाहिजे. इफ यू डोंट अंडरस्टँड एनिथिंग यू आर एक्सपेक्टेड टू आस्क. ओके,
गोष्टी तुम्हाला कळाल्या नाही तर तुम्ही विचारल्या पाहिजेत. असं कोणी आहे की ज्याला मराठीच कळत नाही या बॅच मध्ये? एनीबडी हियर मराठी एट ऑल? मीत? तो फिर अलगे सर के सेशंस आप अटेंड करते थे? यस सर, ऐसा समझता है थोड़ा थोड़ा, ज्यादा नहीं। ओके, तो ऐसा हो सकता है कि 99% क्राउड मराठी है, तो इट मे हैपन. मतलब मैं भी वैसे तो नॉन महाराष्ट्रीयन अभिषेक मेहता, ओके, पण मराठी माझं हे चांगलं कारण की मी ज्ञान प्रबोधिनीतला विद्यार्थी आहे. सो त्यामुळे मराठीचा इश्यू मला तर नाहीये. सो प्रॉब्ली मीत अगर कोई इश्यू होगा, कोई अंडरस्टँडिंग प्रॉब्लेम होगा, तो यू हॅव टू ऑन योर माइक अँड आस्क मी. ओके मीत? यस सर, यस। एवढं ट्रान्सपरन्सी ठेवा, एवढं तुम्ही हेजिटेशन टू आस्क डाउट्स. अगर पूछोगे ठीक से तो आप लोग अच्छे से समझ पाओगे. एंड आई ट्राई टू गेट इनटू द कंसेप्ट, डेप्थ ऑफ द कंसेप्ट एंड मेक यू अंडरस्टैंड. मैं कोशिश करूंगा फॉर ईच एंड एवरी वन ऑफ यू इंक्लुडिंग मीत. ओके, सो हे तुमचा चॅप्टर कोणता झालाय रे बाळांनो? विच चॅप्टर? Angles and measure. Angles and measurement. ठीक आहे, मेजरमेंट्स, अँगल अँड इट्स मेजरमेंट्स. ऍक्च्युली हा चॅप्टर तुमचा झालेला आहे. सर मग आता पुढे काय? आता पुढे आपण जो चालू करणार आहोत चॅप्टर, हा तुम्हाला दिस चॅप्टर नेक्स्ट विच वी आर गोइंग टू स्टार्ट, दिस इज गोइंग टू सर्व यू फॉर नॉट 1 year, फॉर 2 year, फॉर योर इंजीनियरिंग करियर इफ यू आर गोइंग टू हैव इट. अगर इंजीनियरिंग परस्यू करना चाहते हो तो ये जो हम लोग आगे चैप्टर 2 देखने वाले हैं, कौन से सर? ट्रिग्नोमेट्री 1 एंड ट्रिग्नोमेट्री 2. हे दोन्ही चैप्टर तुम्हाला ओके सर्व करणार आहेत ओके थ्रू आउट योर टेक्निकल करियर. जहां पे आप लोग नॉन टेक्निकल में घुस गए, समझो जैसे जिसका बायो भी होगा, समझो मॅथ्स भी है, ते लोक बायोच्या साईडला गेले तर त्यांना ते वाचतील याच्यापासून. अदरवाइज ट्रिग्नोमेट्री 1 and 2 इज गोइंग टू बी देयर थ्रू आउट. सर लेकिन ट्रिग्नोमेट्री 1 और 2 में मतलब ये 2 चैप्टर है. ट्रिग्नोमेट्री ऑलरेडी हमको था सर, हो गया ट्रिग्नोमेट्री. नहीं, ऐसी बहुत सारी ट्रिग्नोमेट्री की चीजें हैं जो आप लोगों को अभी स्टडी करनी, जी तुम्हाला आत्ता करायची आहे. ओके, सो अशा काय काय गोष्टी आहेत सर? व्हाट ऑल थिंग्स वी हैव टू स्टडी नाउ? आई लेट यू नो अबाउट दिस पार्ट. पहले मैं ट्रिग्नोमेट्री 1 के बारे में बताऊंगा, इसमें क्या क्या इंपॉर्टेंट स्टडी करना है. सबसे पहले तो हम लोग ब्रीफिंग करेंगे, रिविजन करेंगे. ओके, की तुम्हाला काय काय येतंय हे आपण बघूया, तुम्हाला काय काय आठवतंय हे आपण बघूया. ते झाल्यानंतर मी तुम्हाला कन्सेप्ट सांगणार आहे ऑफ ASTC रूल, ऑल साइन टैन कॉस. ओके, ऑल स्टूडेंट्स टेक कॉफी, ऑल सिल्वर टी कप्स, बहुत सारी चीजें हैं. ये रूल क्या है सर? ASTC रूल, ये मैं आपको बताऊंगा. ये होने के बाद ओके ASTC रूल झाल्यानंतर मी तुम्हाला कन्सेप्ट सांगेन ऑफ अलाइड एंगल्स. अलाइड एंगल्स ये होने के बाद मैं आपको बताऊंगा डोमेन ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शंस. फिर मैं बताऊंगा आपको रेंज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शंस. और वो होने के बाद हम लोग स्टडी करेंगे ग्राफ्स ऑफ ट्रिग्नोमेट्रिक रेशियोज. क्या आपको पता होना चाहिए कि साइन का ग्राफ कैसे है? पता है आपको? साइन जो है, साइन उसका ग्राफ ऐसे है. सर याला काय म्हणतात सर? या ग्राफला काय म्हणतात? या ग्राफला म्हणतात साइन वेव. इट्स अ वेव पॅटर्न, वेव पॅटर्न. म्हणजे बंपटीज अँड लंपटीज म्हणजेच ओके क्रेस अँड ट्रफ. ओके, या फॉर्म मध्ये तुमचा साइन वेव असतो. कसा काढतात हा, काय लॉजिक आहे त्याचं, ऑल दीज थिंग्स. सो दीज आर द थिंग्स विच वी हैव टू स्टडी इन ट्रिग्नोमेट्री 1. ये सारी चीजें हमको ट्रिग्नोमेट्री 1 में स्टडी करनी है. So what about trigonometry 2? मोर इम्पॉर्टंट. ट्रिग्नोमेट्री 2 हा खूप महत्वाचा आहे. ओके सर, हा चॅप्टर काय? ट्रिग्नोमेट्री 2 काय काय कव्हर करणार? ट्रिग्नोमेट्री 2 इज गोइंग टू कव्हर कंपाउंड एंगल्स, मल्टीपल एंगल्स, उसके बाद ओके कंपाउंड एंगल, मल्टीपल एंगल्स, फैक्टराइजेशन फॉर्मूला, उसके बाद it is going to cover you can say concept of solution of triangles या trigonometry of triangles. ट्रिग्नोमेट्री ऑफ ट्रायंगल्स. ओके, पण सर छोटा वाटतं हा? नाही, खरं खूप महत्वाचा टॉपिक आहे बरं का. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक. ओके,
हे काय सर, कंपाऊंड अँगल, मल्टिपल अँगल, फॅक्टरायझेशन फॉर्म्युला, ट्रिग्नोमेट्री ऑफ ट्रायंगल्स, हे सगळं काय आहे खूप महत्वाचं आहे. आणि जे लोकांनी लक्षात घ्या, मी एक वॉर्निंग दे रहा हूं पहले से, पहिल्यापासून एक वॉर्निंग देतो रे बाळांनो. ओके, तसं मी तुम्हाला खूप लोकांना ओळखत नाही, तुमची नावं मला अजून माहिती नाहीयेत. ओके, ग्रॅज्युअली ती माहिती होतील इन अ डे ऑर टू. पण कम्युनिकेशन ठेवा, हेजिटेशन नको. आणि दुसरी गोष्ट, जे लोक हे 2 चॅप्टर नीट करणार नाहीत त्यांना 12वी मध्ये मॅथ्स टू जो पेपर आहे सेकंड, मॅथ्सचा पार्ट 2, हा पेपर तुमचा ओके हा बॅकलॉग राहू शकतो. एवढी वाईट परिस्थिती होऊ शकते इफ यू डोंट नो दीज 2 चॅप्टर्स व्हेरी वेल. का सर, हे म्हणजे हे 2 चॅप्टर्स पुढे 12वीत वापरले जाणार आहेत? 100%. सीईटी मध्ये पण आहे. पहिली गोष्ट, सीईटी में भी है ट्रिग्नोमेट्री 2. सीईटी मध्ये, अच्छा सीईटी मध्ये आहे, फाईन, ठीक आहे, तिथपर्यंत ओके. म्हणून काय झालं फक्त सीईटी मध्ये? अरे पण 12वी मध्ये पहिला चॅप्टर डिफरन्सिएशन, दुसरा चॅप्टर ऍप्लिकेशन ऑफ डिफरन्सिएशन, तिसरा चॅप्टर जो आहे ओके इनडेफिनेट इंटिग्रेशन, चौथा चॅप्टर डेफिनेट इंटिग्रेशन, पाचवा चॅप्टर ओके ऍप्लिकेशन ऑफ डेफिनेट इंटिग्रेशन, 6वा चॅप्टर डिफरन्शियल इक्वेशन्स. या 6 चॅप्टर मध्ये या 2 चॅप्टरचा रेफरन्स येणार. आता तुम्हाला इम्पॉर्टन्स थोडाफार कळाला असेल. नाव यू विल अंडरस्टँड द इम्पॉर्टन्स ऑफ दीज 2 चॅप्टर्स. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आणि ट्रस्ट मी, दे आर ओके व्हेरी इंटरेस्टिंग ॲज. असं नाही की फक्त महत्वाचे आहेत आणि करायला लागणार आहेत, नाही, मजा येते करायला. कारण की गोष्टी शिकता ना, खूप नवीन गोष्टी शिकता. जसं फॉर एग्जाम्पल ओके मैं अगर आपको एक चीज पूछूं ओके कि व्हाट इज द व्हॅल्यू ऑफ, हा व्हेरी इझी पण बोला ना. इझी बोलू म्हणजे ठीक आहे, येस यू कॅन से व्हेरी इझी ॲज. खरंच इझी पण आहे जर तुम्ही नीट लक्ष दिलं तर. आता ऐका रे सगळ्यांनी, अगर मैंने आपको पूछा कि साइन 180 डिग्रीज क्या है, साइन 180 डिग्रीज क्या है, ओके तो कोई बता सकता है आप में से? तुमच्यापैकी कोणी सांगू शकतं व्हॉट इज साइन 180 डिग्री? माईक ऑन करून सांगा की साइन 180 डिग्री किती आहे? अंदाज. 2. अजून कोणी? एक ऑप्शन मला मिळालं 2. अजून 0. एनीबडी एल्स हॅज आन्सर? 1. लास्ट 0. 0 अगेन. आता ज्या लोकांनी 0 म्हणाले ओके त्या लोकांनी जरा माईक ऑन करा परत. गप्पा मारतोय आपण, हा, डोंट वरी. माईक ऑन करतोय, शिक्षा देत नाही तुम्हाला, जनरलाइज आहे. ओके हो, येस, सर. कोणी? महिमा, यू? हो सर. हा, कामोद. सर मी पण म्हटलो होतो. अमोद पण म्हणतो. येस अमोद, आय वॉन्ट टू नो दॅट अमोद अँड प्रॉबेबली महिमा 2 जण बोलले होते. ओके, तो 0 अमोद म्हणालास तू, त्याचं रिझन सांगू शकशील मला? काही रिझन आहे तुझ्याकडे? सर 90 नंतरचं पण पाठ केलं होतं एकदा मी टेबल 360 हो. पर्यंत. आपण केलं होतं का? हो सर, स्टार्टिंगच्या बॅच मध्ये, अरे. बॅच 11 मध्ये होतो. करेक्ट. ठीक आहे. म्हणजे तुझं हे डोळ्याखालनं गेलेली गोष्ट आहे. पण ज्या लोकांनी 2 म्हणालेत ना, ते पहिली गोष्ट ऍब्सोल्युटली रॉंग. नॉट अ प्रॉब्लेम. नाहीतरी टुक्का मारला होता आपण. 2 काय आपला 2 असू शकत नाही बरं का. तुम्हाला एक सांगतोय, साइन ऑफ एनी एंगल, साइन ऑफ एनी डैम एंगल कैन नेवर बी 2. क्यों सर? क्योंकि साइन हमेशा -1 और 1 के बीच में ही आंसर देता है. साइन थीटा इज ऑलवेज बिटवीन -1 एंड 1. ये क्या लॉजिक है सर? साइन थीटा हमेशा -1 और 1 के बीच में. एनी डैम एंगल, तुम्ही कुठलाही अँगल वापरा, थीटाला काही पण टाका, 1,00,000 डिग्री टाका, 1,00,000 डिग्री, उसका आंसर जो है -1 और 1 के बीच में आएगा. मतलब 0 पॉइंट समथिंग या -0 पॉइंट समथिंग. 1 के आगे 1.2, 1.3, 2 कभी नहीं आ सकता. और -1 के पीछे -1, -2, -3 कभी नहीं आ सकता लाइफ में. लक्षात ठेवा, साइन ऑफ एनी डैम एंगल कैन नेवर बी 2. पहिली गोष्ट. आता 0, 1, 0 दे सांगितले उत्तर, जसं अमोद म्हणाला 0. तो गाइज आपको एक चीज बताऊंगा अगर मैं, तो आप लोगों को इसके बाद साइन ऑफ जो मैं पूछूंगा सब बता सकते हो. कैसे? एक्स एक्सिस पे जो एंगल बनते हैं उनका साइन 0 होता है. जो एंगल एक्स एक्सिस पे बनते हैं उनका साइन 0 होता है. उसका रीजन भी बताऊंगा लेटर ऑन. सर एक्स एक्सिस वरती बनणारे म्हणजे कसे सर? जसं 0 डिग्री, ये 0 डिग्री एंगल, यही इनिशियल आर्म है और यही टर्मिनल आर्म है. जो ग्रीन कलर में दिख रहा है यही इनिशियल आर्म भी है, टर्मिनल आर्म भी. 0 डिग्री आपको पता है यार, 10th स्टैंडर्ड तक आपने पढ़ा है, साइन 0 0 होता है.
सो त्यामुळे ओके 0 डिग्री फिर 180 डिग्री, इसका साइन 0 होता है. फिर 360 डिग्री, 360, तो 360 मध्ये हा आतला मी आर्म काढून टाकतो. सो दिस इज 360 डिग्री गाइस. ये 360 है सर. साइन 360 कितना होगा सर? 0 डिग्री, 0 आंसर है. साइन 360 0. फिर 360 के बाद घूम के देखो, ऐसा जाओगे, ये एक्स एक्सिस पे एंगल है, फिर ये घूम के एक्स एक्सिस पे, ये घूम के एक्स एक्सिस पे. सर ये एंगल कितना है सर? ये है 540 डिग्री. आपको कैसे पता चला? 96 टाइम्स किया है, देख लो. 96 बार. देखो ये एक 90, 91 जा, 92 जा, 93 जा, 94 जा, 95 जा, 96 जा. 96 जा 540. ओके, सो 540 का साइन 0 होगा. साइन 540 0. म्हणजे थोडक्यात आपण आता इन्फायनाइट लेवल पर्यंत जाऊ शकतो. गोल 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 फिरून. 0 से स्टार्ट करो, 0 डिग्री, फिर 180 डिग्री, फिर 360 डिग्री, फिर 540 डिग्री. ओके, फिर सर उसके बाद 98 जा इमेजिन करो. 98 जा कितना सर? किती आहे रे 98 जा? 720. सर 720 का साइन 0 होने वाला है. 110%. ओके, कुठं वाटतंय? हे बघा, न वेळ घालवता 720 डिग्री सामने दिख रहा है आपको. 720. ओके, और उसका क्या करना है? देखो ये ऊपर DEG पे मैंने फोकस किया है. ओके, अथर्व रीजन ये रीजनला वेळ थोडासा दे मला. डिग्री वरती डिग्री लिहिलंय. ओके, आणि ट्रिग्नोमेट्री, आता ट्रिग्नोमेट्री आणि त्याचा साइन किती दिसते समोर आन्सर? साइन टू 720 चं. व्हॉट इज द रिझल्ट यू कॅन सी? 0. साइन 720 0. कैन यू टेल मी उसके बाद वाला कौन सा एंगल है जिसका साइन 0 होगा? एक्स एक्सिस पे बनने वाला. मतलब 90 मल्टीपल 92 जा, 94 जा, 96 जा, 98 जा, 90 10 जा. कुठला असेल नेक्स्ट अँगल ज्याचा साइन 0 असेल? 1080. 900. 900 पण आहे ना भाऊ. 900 कसं काय सर? 900 इज 90 10 जा. सर कैसे आएगा 90 10 जा? देखो ऐसे आएगा 90 10 जा गाइस. ये 4 बार पूरा घुमा, मतलब 4 बार. म्हणजे डोक्यावर काय आलं ते? परत 4 वेळा. हे 8 वेळा झालं. 8 वेळा, 9 वेळा आणि 10 वेळा. इथे आला अँगल. सो दिस इज योर इनिशियल आर्म जो डार्क कर रहा हूं मैं, एंड दिस इज योर टर्मिनल आर्म. सो ये एंगल है 900, एक्स एक्सिस पे फॉर्म होगा. सो 900 का साइन क्या होगा सर? 100% 0. चेक करा, हे बघा, साइन 900 0. सो त्यामुळे तुम्ही एका इन्फायनाइट लेवल पर्यंत गेलाय बरं का. आता इन्फायनाइट लेवल मतलब जो जो एंगल एक्स एक्सिस पे फॉर्म होते हैं उनका साइन हमेशा 0 ही आता है. ना 0 से कम, ना 0 से ज्यादा एक्स एक्सिस पे. और उसी तरह से कॉस जो है वो वाई एक्सिस पे 0 होता है गाइस. कॉस थीटा इज 0 ऑन वाई एक्सिस. मतलब वाई एक्सिस पे बनने वाले एंगल कौन से सर? ऑड मल्टीपल्स ऑफ 90. 91 जा, 93 जा, 95 जा, 97 जा, 99 जा. कोई भी इसमें से चूज करो एंगल और उसका कॉस निकालो, 0 आएगा. वाई एक्सिस पे कॉस 0 है, एक्स एक्सिस पे साइन 0. ओके, सो सर 90 कोई एक ले लो. 99 जा 810, उसका कॉस देख लो. कॉस 910, 810 सॉरी. म्हणजे 99 जा उसका कॉस, यू कैन चेक, आंसर इज 0. कॉस 810 0. सो म्हणजे सर आम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे? एक्स एक्सिस, अगर एंगल एक्स एक्सिस पे फॉर्म हो रहा है मतलब 90 का इवन मल्टीपल, 90 0 जा, 92 जा, 94 जा, 96 जा, 98 जा, या सगळ्या अँगलचा साइन हा 0 असणार फॉर शुअर. या सगळ्यांचा साइन जो आहे तो 0 असणार आहे फॉर शुअर. आणि जे वाय एक्सिस वर तयार होणारे अँगल सर म्हणजे कुठला सर? हा 91 जा, या 93 जा, या 95 जा, या 97 जा, या ओके 99 जा. इन सारे एंगल्स का कॉस 0 होने वाला है. इन सारे एंगल्स का कॉस 0 होने वाला. आता अथर्वचा प्रश्न आहे का? तो हे कारण जे आहे मी त्याच्यात एंटर करतोच. हळूहळू जाऊया आपण ना, सगळे एकदमच बंबार्डिंग नको, कन्फ्युजिंग पण नको. पण त्याचं रिझन करणं तुम्हाला महत्वाचं. ओके, रिझन करणं महत्वाचं. तो मी जे म्हणाल तुम्हाला ह्याचा इम्पॉर्टन्स तुम्हाला लक्षात यायचं की 10वी पर्यंत काय शिकलोय सर आम्ही? 0 to 90. आता 90च्या पुढे जायचं आपल्याला, 90च्या पुढच्या अँगल्सला जायचं आपल्याला, आणि ते अँगल्स वरती कसं काम करायचं वगैरे 1 by 1 बघूया. सो बिफोर दॅट गाईज, तुम्हाला काय काय येत आहे हे मला आधी बघायचं. ओके, जर मी एक राईट ट्रायंगल घेतला
आणि हा अँगल थीटा आहे. And these are sides A, B, C. Can you people tell me what is sin theta? AB upon BC. Opposite side upon hypotenuse. So आपण त्याला O by H म्हणूया. चालेल का रे? समजतंय ना? हो सर. म्हणजे ही साइड O पकडूया थीटाच्या ऑपोजिट, ही साइड A पकडूया थीटाच्या ऍडजसंट आणि ही साइड H पकडूया हायपोटेन्यूज. O by H. O by H is sin theta. cos theta काय असतो रे? A by H. A by H. A by H. Adjacent upon hypotenuse. Tan theta काय असतो? O by Opposite A. upon adjacent. O by A. O by. ओके, tan theta is O by A. तुम्हाला या 3 गोष्टी किंवा पहिल्या 2 गोष्टी जरी माहिती असतील ना, तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी फाइंड करता येतात. आता या पुढचे जे 3 जण आहेत ना, ते या तिघांचे रेसिप्रोकल्स आहेत. ओके, साइन कॉस टॅन चे रेसिप्रोकल कोण सर? कॉट, सेक आणि कोसेक. तो कॉट काढायचा असेल तर तो कॉट थीटा इज रेसिप्रोकल ऑफ टॅन थीटा. इसका उल्टा होता है. सो क्या होगा वो? A by O. A upon O. ये अपॉन ओ. सेक थीटा जो होता है वो इसका रेसिप्रोकल होता है. कॉस थीटाचा उलटा काय असेल? cos theta चा उलटा H H upon upon A. A. H अपॉन ए. आणि जो कोसेक थीटा असतो तो साइन थीटाच्या उलटा असतो. तर तो काय असणार आहे कोसेक थीटा? AC upon AC AP. H upon A. H अपॉन ओ. Zero. upon O. झिरो नाही रे. ओ भाऊ, ओ स्टँड फॉर ऑपोजिट साइड. हा हो सर. हा, झिरो म्हणाला चुकून. ठीक आहे, हरकत नाही. तुझ्यासाठी ते ऑप्पो करायला लागले बघ मला. ओके, ओ स्टँड फॉर ऑपोजिट, एच स्टँड फॉर हायपोटेन्यूज, ए स्टँड फॉर ऍडजसंट या केसमध्ये. तर हे बेसिक 6 रेशो का आले? कॉमन सेन्स आहे. 6 रेशो का आले सर? 4 रेशो 5 रेशो का नहीं आले? अरे बिकॉज ट्राइंगल में 3 साइड होते, मतलब 3 नंबर है समझो, ए बी और सी, और 3 नंबर्स, ये पहली साइड, दूसरी साइड, तीसरी साइड, एंड 3 नंबर्स कैन फॉर्म 6 रेशोज. ए बाय बी, बी बाय ए बाय सी बाय ए बी बाय सी एंड सी बाय बी. इसलिए 6 ट्रिग्नोमेट्रिक रेशो होते हैं, ना कम ना ज्यादा. 6 ट्रिग्नोमेट्रिक रेशो का असतात? 3 साइड्स कॅन मेक 6 रेशोज. म्हणून 6 ट्रिग्नोमेट्रिक रेशो असतात. ओके, इथपर्यंत सर कळालं. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात पाहिजे, साइन थीटा इज 1 अपॉन कोसेक थीटा और कोसेक थीटा इज 1 अपॉन साइन थीटा. जिथे जे रिप्लेस करता येईल करू शकतो. ओके, टॅन थीटा is 1 upon cot theta. Cot theta is 1 upon tan theta. Cot theta is 1 upon tan theta. Whereas sec theta is 1 upon cos theta. Cos theta is 1 upon sec theta. लक्षात ठेवा, हे 6 जण एकमेकांचे ओके कसे रेसिप्रोकल्स आहेत. यू शुड नो दिस व्हेरी वेल. साइन आणि कोसेक एकमेकांचे रेसिप्रोकल, टॅन आणि कॉट एकमेकांचे रेसिप्रोकल, आणि कॉस आणि सेक एकमेकांचे रेसिप्रोकल. सो रेसिप्रोकलचा सिक्वेन्स पण आपण असा लक्षात ठेवू शकतो, साइन, कॉस, टॅन, कॉट, सेक आणि कोसेक. हा पेअर आहे रेसिप्रोकलचा, हा पेअर आहे, आणि हा सिम्पल. साइन रेसिप्रोकल विथ कोसेक, कॉस रेसिप्रोकल विथ सेक, टॅन रेसिप्रोकल विथ कॉट. ओके सर, हे माहिती आम्हाला माहिती होतं. वेल अँड गुड. हे ब्रीफिंग करतोय ना, जे माहिती आहे त्या गोष्टी रिवाइज करतो. स्टुडंट्स, सगळ्यात महत्वाच्या गोष्टी म्हणजे ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीज. साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1 असतं. ऐकलंय का हे? हो सर. Yes, sir. याला ट्रिग्नोमेट्रिक आइडेंटिटी का म्हणतात? कारण की फॉर एवरी थीटा दिस इज गोइंग टू बी ट्रू. फॉर एवरी थीटा मतलब आप थीटा 10 डिग्री डालो, 20 डिग्री डालो, 30 डिग्री डालो, ये ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन नहीं है. ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटी, या दोघात फरक आहे. ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन वेगळी आणि ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीज वेगळ्या असतात. ओके, सो ही ट्रिग्नोमेट्रिक आइडेंटिटी है. आइडेंटिटी म्हणजे फॉर एवरी थीटा दिस इज गोइंग टू बी ट्रू. मतलब कल जाके मैंने साइन स्क्वायर थीटा बाय 2 प्लस कॉस स्क्वायर थीटा बाय 2 लिखा तो आपको आंसर 1 ही बताना है. अगर मैंने बोला ओके साइन स्क्वायर ओके 3a प्लस कॉस स्क्वायर 3a तो आपको आंसर 1 ही बताना है. सर 3a, हाँ, जो भी थीटा रहेगा वही थीटा यहाँ होना चाहिए. तो साइन स्क्वायर एनी एंगल plus cos square same angle is always going to be 1. Always. So sin square 30 plus cos square 31, sin square 45, cos square 45 1, sin square 15 डिग्री. किसी ने आपको पूछा कि sin square 15 डिग्री plus cos square 15 डिग्री कितना होता है, तो बोलना है 1 without wasting a single second. तो sin square theta plus cos square same theta. Answer is always going to be 1.
ओके, सो हा पार्ट लक्षात ठेवा. लेकिन इसके अलग अलग फॉर्म होते हैं, वो फॉर्म आपको ध्यान रखने हैं. क्या सर? साइन स्क्वायर थीटा जो है उसको हम लोग लिख सकते हैं 1 माइनस स्क्वायर थीटा, क्योंकि साइन स्क्वायर थीटा प्लस कॉस स्क्वायर थीटा इक्वल टू 1. ओके, तो साइन स्क्वायर थीटा इक्वल टू 1 माइनस कॉस स्क्वायर थीटा. साइन स्क्वायर थीटा इक्वल टू 1 माइनस कॉस स्क्वायर थीटा, हा एक पार्ट आहे. आणि अजून एक आहे, कॉस स्क्वायर थीटा कॅन बी रिटन एज व्हॉट गाइस? कॉस स्क्वायर थीटा कॅन बी रिटन एज 1 minus sin 1 minus sin square theta. साइन नका रे, पूर्ण करा. 1 माइनस Sin square theta. ओके. सो मीत, आई डिडंट अंडरस्टैंड योर क्वेश्चन. सर वहां पर -1 क्यों लिया? वो कहाँ पे -1 लिया बेटा? सर यहाँ पर sin स्क्वायर थीटा और -1 cos क्यों कैसा है? अरे बेटा देखो, साइन स्क्वायर थीटा प्लस कॉस स्क्वायर थीटा 1 होता है, बरोबर है? ये पता है आपको? यस सर. तो जब ये पॉजिटिव वैल्यू जब साइड चेंज करती है, LHS से RHS मूव करती है, तो वो पॉजिटिव वैल्यू नेगेटिव बन जाती है. तो 1 तो पॉजिटिव ही है, ये प्लस कॉस स्क्वायर उधर जाएगा तो वो माइनस कॉस स्क्वायर बन जाएगा. ओके सर, थैंक यू. गॉट इट? यस. So sin square plus cos square is 1. तो sin square is 1 minus cos square. ठीक है? या cos square is 1 minus sin square. ठीक है? सो मला सांग, इथपर्यंत सगळं कळालं का सगळ्यांना? हो सर. हो सर. Oh sir. Yes, sir. अब ये एक प्रॉपर्टी नहीं है, और मतलब ये सिंगल प्रॉपर्टी है जिसके ये अलग अलग क्या है? वेरिएशंस है. आपको वेरिएशंस भी जानने जरूरी है, क्योंकि कौन सा वेरिएशन कब यूज हो सकता है पता नहीं. और एक जरूरी चीज, और दो ऐसी आइडेंटिटीज है, साइन स्क्वायर प्लस कॉस स्क्वायर 1 होता है. अब ये बात याद रखो, ये पहली आयडेंटिटी है जो पता होनी चाहिए आपको. साइन स्क्वायर थीटा प्लस कॉस स्क्वायर थीटा 1 असते. बाळांनो, हे पाठ पाहिजे. झोपेतनं उठून कुणी विचारलं तर हे तुम्हाला असं जमलं पाहिजे. पण अशी दुसरी आयडेंटिटी असते जी सेक आणि टॅनच्या भाषेत आहे. कुणाला आठवतीये ती काय? 1 plus tan square theta is equal to sec square theta. ठीक है, 1 प्लस टॅन स्क्वेअर थीटा इक्वल टू सेक स्क्वेअर थीटा. आता 1 प्लस टॅन स्क्वेअर इक्वल टू सेक स्क्वेअर, ह्या आइडेंटिटीचे अजून दोन वेरिएशंस येतात. दो अलग टाइप से उनको लिख सकते हैं. क्या सर? पहला, सेक स्क्वेअर थीटा माइनस टॅन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1. लक्षात ठेवा, हा तिकडे गेला तर सेक स्क्वायर माइनस टैन स्क्वायर इक्वल टू 1. सेक स्क्वायर ये प्लस टैन स्क्वायर उधर जाएगा तो माइनस टैन स्क्वायर इक्वल टू यहाँ पे रह गया 1. सेक स्क्वायर माइनस टैन स्क्वायर 1. लक्षात ठेवा, सेक स्क्वायर माइनस टैन स्क्वायर इज 1. दूसरा, सेक टैन स्क्वायर थीटा इक्वल टू सेक स्क्वायर थीटा माइनस 1. ये टैन स्क्वायर थीटा इधर रह गया, ये प्लस 1 उधर गया तो माइनस 1. So ये प्लस 1 उधर जाएगा तो माइनस 1. तो टैन स्क्वायर थीटा कैन बी रिटन एज सेक स्क्वायर थीटा माइनस 1. Tan square theta can be written as sec square theta minus 1. Okay, I hope you got this thing. Yes or no? हो सर. yes sir Oh sir. काही कळलं नाही तर विचारा. हे काय न कळण्यासारखं नाही, हे झालेल्या गोष्टी. असं का ह्याच्या प्रूफ मध्ये आता आपल्याला पडायचं नाही, कारण की खूप नवीन गोष्टी शिकायच्या त्या. ओके, सो थर्ड जी प्रॉपर्टी ती याच प्रॉपर्टीवरनं तुम्ही जनरेट करू शकता. कशी सर? फक्त कोको लावा. कोको म्हणजे टॅनच्या पुढे को लावा आणि सेकच्या पुढे को लावा, म्हणजे 1 प्लस को टॅन, को टॅन्जंट म्हणजेच कॉट. 1 प्लस कॉट स्क्वेअर इक्वल टू कोसेक स्क्वेअर. लक्षात ठेवा, 1 प्लस कॉट स्क्वेअर थीटा इक्वल टू कोसेक स्क्वेअर थीटा, ही प्रॉपर्टी. 1 प्लस कॉट स्क्वेअर इक्वल टू कोसेक स्क्वेअर. मग याचे दोन व्हेरिएशन मला कोणी सांगू शकेल? 1 is equals to cosec square theta minus cot square theta. करेक्ट. कोसेक स्क्वेअर थीटा माइनस कॉट स्क्वेअर थीटा इक्वल टू 1. परफेक्ट. अँड कॉट स्क्वेअर थीटा कॅन बी रिटन एज Cosec square theta minus 1. कोसेक स्क्वेअर थीटा मायनस 1. यांना काय म्हणतात सर? यांना म्हणतात व्हेरिएशन्स. म्हणजे जी वरची प्रॉपर्टी आहे तिचेच हे व्हेरिएशन्स आहेत, वेगळ्या पद्धतीने लिहिले जातात. ओके, सो हे व्हेरिएशन्स आणि हे आयडेंटिटीज खूप जास्त. Sec square theta minus 1.
कॉट स्क्वेअर थिटा इज कोसेक स्क्वेअर थिटा मायनस 1. करेक्ट. तो हे सगळे व्हेरिएशन्स खूप महत्वाचे आहेत. ठीक आहे, कुठलाही कधी वापरला जाऊ शकतो. ओके. हे झाल्यानंतर तुम्हाला अजून काही बेसिक गोष्टी माहिती पाहिजे, त्या म्हणजे काय, ट्रिग्नोमेट्रीचा टेबल. ओके. सो 0, 30, 45, 60, 90 हे बेसिक जे 5 अँगल्स आहेत यांचे सगळे ट्रिग्नोमेट्रिक रेशो तुमचे तोंडपाठ पाहिजे, किंवा विदिन 2 or 3 सेकंड तुम्हाला ते विचार करून सुचले पाहिजे. सो सर काय असतं सर, पहिली रो माहिती आहे ना तुम्हाला, जर पहिली रो माहिती आहे तर बाकी सगळा टेबल बनवता येईल. अगर आपको फर्स्ट रो पता है और फर्स्ट रो होती है 0, काय असतं रे, साइन 30 किती रे, 1/2. साइन 45 1/√2. साइन 60 √3/2. साइन 90 1. शाबाश, व्हेरी गुड. आता हे लक्षात ठेवण्यासाठी एक मेथड होती ती मी तुम्हाला सांगतो, जी खरं काही कामाची नाही, तुम्हाला व्हॅल्यूजच लक्षात येत म्हणल्यावर विषय नाही, पण ऍक्च्युली असं लक्षात ठेवायला सांगायचं मी मुलांना की आधी तुम्ही नंबर लिहा 0, 1, 2, 3, 4 फर्स्ट आहे, मग त्यांचे स्क्वेअर रूट करा. म्हणजे किती स्क्वेअर रूट बघा, 0 चा स्क्वेअर रूट 0, 1 चा स्क्वेअर रूट 1, √2 चा √2, √3 चा √3, √4 चा 2 स्क्वेअर रूट, आणि मग डिवाइड बाय 2 करा. तिसरी स्टेप डिवाइड बाय 2. सो 0, 1, 2, 3, 4 स्क्वेअर रूटिंग डिवाइड बाय 2. या मेथडनी पहिली रो लक्षात राहायची. ओके, म्हणजे 0/2 किती सर, 0, 1/2, √2/2. सो गाइस तुम्हाला माहिती पाहिजे √2 √2 जा, √2 1 जा √2, √2 √2 जा, तो 1/√2. नेक्स्ट √3/2 and last is 1. 0 half, 1/√2, √3/2 आणि 1. This is the first row. Okay, 0, 30, 45, 60, 90. Second row. 1. 0, 1. ये उलटा, हेच उलटा लिहायचंय. ओके, बोला काय लिहू मग, 1 √3/2. 1/√2. 1/√2. 1/2. 0. आणि एकदा साइन आणि कॉसचे लक्षात राहिल्या व्हॅल्यूज, तर टॅन काढायचं तर साइन बाय कॉस, साइन डिवाइड बाय कॉस, म्हणजे 0/1 दॅट इज 0. करेक्ट. येस. एक गोष्ट लक्षात ठेवा पोरांनो, मॅथ्स मध्ये 0 एनिथिंग 0 असतं, पण एनिथिंग अपॉन 0 नॉट डिफाईन्ड असतं. मॅथ्स मध्ये 0 एनिथिंग इज 0, पण एनिथिंग अपॉन 0 डिवाइड बाय 0 इज नॉट अलाउड इन मॅथ्स. तुम्ही डिवाइड बाय 0 म्हणालात तर तुम्ही ते कॅल्सी पण म्हणेल, आणि तुम्हाला जनरली मॅथमॅटिक्स मध्ये डिवाइड बाय 0 हे अलाउड नाहीये. कारण पण माहिती पाहिजे तुम्हाला, पण ठीक आहे आता त्यात नको पडायला, पण यू कॅनॉट डिवाइड बाय 0. तो 0/1 0 आला. काहीच कुणी सांगेल मला tan 30 काढायचा आहे तर साइन 30/cos 30, 1/2/√3/2 काय येईल रे, 1/√3. 25 1. sin by cos, 1. tan 60 √3. tan 90 1/0, Undefined. Not Not defined. defined. ND लिहितो फॉर नॉट डिफाईन्ड. ओके, नॉट डिफाईन्डला ND लिहितो, किंवा नॉट डिफाईन्डला ती लोक इनफायनाइट इन्फिनिटी पण लिहितात. ओके, आता कॉट हा टॅनच्या उलटा असतो. एक मिनिट, माईक कोणाचा ऑन आहे का, प्लीज माईक ऑफ करा यार, थोडा डिस्टर्बन्स होतो. माईक कोणाच तरी चालू आहे, प्लीज माईक ऑफ करा. समीक्षा, प्लीज ऑफ युअर माईक. समीक्षा, ओके, आवाज तर येत नाही आता. हा, तो इन्फिनिटी उलट, आता कॉट इन्फिनिटी हा पहिला इन्फिनिटी, म्हणजे कॉट 0 किती सर, नॉट डिफाईन्ड. कॉट 0 इज नॉट डिफाईन्ड. कॉट 30 किती सर, √3. कॉट 45 किती सर, 1. कॉट 60 किती, 1/√3. आणि कॉट 90 किती, 0. कॉट 90 0. आता सेक इज रेसिप्रोकल ऑफ कॉस, कॉट इज रेसिप्रोकल ऑफ टॅन. सो कुणी मला सांगेल का सेक रेसिप्रोकल ऑफ कॉस
तो कॉसचा रेसिप्रोकल करा. 1 चा रेसिप्रोकल काय रे? 1 √3/2 चा रेसिप्रोकल 2√3 2/√3. बाय √3. 1/√2 चा रेसिप्रोकल √2. 1/2 चा रेसिप्रोकल 2. आणि 1/0 नॉट डिफाईन. नॉट डिफाईन. आणि याच व्हॅल्यूज उलट्या इथे. पहिल्या इन्फिनिटी, मग 2, मग √2, मग 2/√3 आणि मग 1. गॉट इट ऑर नॉट गाईज? हो. या सगळ्या गोष्टी सर आम्हाला माहिती पाहिजेत का? 100% यार, ह्या झालेल्या गोष्टी आहेत, या तुम्हाला माहितीच असल्या पाहिजे. पण आता जर मी एक प्रश्न विचारला, ओके, की sin 30 हाफ का असतो? sin 30 हाफ का असतो? वाय? व्हॉट इज द रिझन फॉर दॅट? सो यू शुड नो दॅट रिझन. पण हे रिझन सांगण्याच्या आधी आय टेल यू समथिंग. ऐका बरं का सगळ्यांनी. ओके, हे रिझन सांगण्याच्या आधी ओके काही महत्वाची गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. सगळ्यात पहिलं, यू शुड नो अ थिअरम कॉल्ड 30-60-90 थिअरम. The theorem is called 30-60-90 theorem. So what is this theorem? अगर एक ट्रायंगल है जिसमें एक एंगल है 90 डिग्री, एक है 30 डिग्री और एक है 60 डिग्री, तब ये थियरम यूज हो सकता है. इफ वन एंगल इज 30, अनदर इज 60 अँड अनदर इज 90, तर हा थियरम वापरला जाऊ शकतो. सर व्हॉट इज दिस थियरम? थियरम नेमकं काय स्टेट करतो? लक्ष द्या सगळ्यांनी बरं का. 30-60-90 थियरम काय स्टेट करतो ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे. ज्यांना माहिती असेल ओके किंवा माहिती आहे त्यांनी सांगावं मला. 30-60-90 केलंय का रे कधी? हो सर. साइड ऑपोजिट टू 30 डिग्री म्हणजे कुठली साइड सर? आहे बघा 30च्या ऑपोजिट साइड म्हणजे ही साइड, दिस साइड इज हाफ ऑफ द हायपोटन्यूज. जो काय हायपोटन्यूज असेल त्याच्या अर्धी असते. आणि साइड ऑपोजिट टू 60 डिग्री इज √3/2 ऑफ द हायपोटन्यूज. परत एकदा बघा, हे 2 पॉइंट तुम्हाला माहिती पाहिजेत कायम. 30-60-90 ट्रायंगल, 30-60-90 थिअरम काय हा माहिती पाहिजे. परत एकदा बघा, थिअरम स्टेट्स व्हॉट? साइड ऑपोजिट टू 30 डिग्री इज हाफ ऑफ द हायपोटन्यूज आणि साइड ऑपोजिट टू 60 डिग्रीज इज √3/2 ऑफ द हायपोटन्यूज. असं का घडतं? पण असं का असतं याचं पण एक कारण आहे. त्याचं कारण आहे, ते कारण मी थोडक्यात सांगणार आहे. त्यात जास्त खोलात जाऊ नका तुम्ही सुद्धा. कळलं कारण? वेल अँड गुड. नाही कळलं सोडून द्या, हे लक्षात ठेवा. हे स्टेटमेंट काय? 30च्या ऑपोजिट साइड हाफ ऑफ द हायपोटन्यूज, 60च्या ऑपोजिट साइड √3/2 ऑफ द हायपोटन्यूज. आता असं का घडतं याचा आपण थोडक्यात रिझन बघूया बरं का. बघा बरं का सगळ्यांनी, लक्ष द्या ऑल ऑफ यू प्लीज. अज्युम करा मी एक ट्रायंगल काढतो ज्याच्यात मी हा अँगल 30 घेतो बरं का. आता हा 90 आणि हा 60. समजा 30-60-90 ट्रायंगल. मी ह्या साइडला एक्सटेंड करतो. बघा बरं का, इक्वल लेंथची, इक्वल लेंथला एक्सटेंड केलं. बघा इक्वल लेंथ म्हणजे याची लेंथ आणि याची लेंथ इक्वल, अशी मी एक्सटेन्शन केलंय. आणि मग हा वर्टेक्स जोडून टाकला. हा वर्टेक्स जोडला. ओके, सो तुम्हाला एक गोष्ट ऑब्झर्व झाली पाहिजे बरं का सगळ्यांना. ओके, हे बघा, हा जो ट्रायंगल आहे ह्याला एबीडी नाव होतं. एबीसी. सर एबीडी कॉन्ग्रुएंट टू एबीसी म्हणजे कसं सर? हा लेफ्टचा ट्रायंगल या राईटच्या ट्रायंगलला कॉन्ग्रुएंट आहे. कसं काय कॉन्ग्रुएंट झाला? एसएस टेस्ट. एसएस चा फुल फॉर्म काय रे? साइड अँगल.
साईड अँगल साईड का बघा ही साईड बीडी इक्वल टू बीसी. ओके, चेक इट आउट गाइस. परत एकदा दाखवतो. बीडी इक्वल टू बीसी, ही साईड इक्वल. दुसरी गोष्ट अँगल कुठला, हा अँगल आणि हा अँगल 90 डिग्री, दोन्ही अँगल, आणि ही साईड कॉमन दोन्ही ट्रायंगल मधली. सो साईड अँगल साईड, तो साईड अँगल साईडनी हे दोन्ही ट्रायंगल कॉन्ग्रुएंट झाले. एसएस टेस्टनी हे दोन्ही ट्रायंगल कॉन्ग्रुएंट झाले. अँड व्हेन टू ट्रायंगल्स आर कॉन्ग्रुएंट, ऑल देअर साइड्स आर इक्विव्हॅलंट अँड ऑल देअर अँगल्स आर ऑल्सो इक्विव्हॅलंट, म्हणजे कॉन्ग्रुएंट. सगळ्या साइड्स आणि सगळे अँगल कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजे सर कसं, म्हणजे थोडक्यात हा अँगल आणि हा अँगल सेम असणार, हा अँगल आणि हा अँगल सेम असणार. तो कॅन यू टेल मी हा अँगल किती असेल रे? दिस वन 60 डिग्री आणि हा वरचा 30 डिग्री 30 डिग्री. मग मला सांगा हा पूर्ण अँगल किती आला? 60 डिग्री. हा किती इकडचा 60 आणि हा किती 60, म्हणजे हा कुठल्या टाईपचा ट्रायंगल झाला? अख्खा एबीडी, एडीसी, इक्विलॅटरल ट्रायंगल झाला. सो इट बिकम्स अ इक्विलॅटरल ट्रायंगल. येस ऑर नो? येस सर. आणि जर तो इक्विलॅटरल ट्रायंगल आहे बाळांनो, बघा बरं का, जर तो इक्विलॅटरल ट्रायंगल आहे, तर आता आपण त्या इक्विलॅटरल ट्रायंगल मध्ये एक गोष्ट महत्वाची जी आहे, सगळ्या साईड इक्वल आहेत. मग मला सांगा, सगळ्या साईड इक्वल आहेत म्हणजे एसी आणि डीसी इक्वल आहेत का नाही? सांगा बरं, बघून सांगा. एसी डीसी इक्वल दिसतात का रे? येस सर. येस सर. पण डीसीच्या ऐवजी मी डबल ऑफ बीसी लिहू शकतो का नाही? येस सर. येस सर. की बीसी आणि डीबी सेमच आहे. सो डबल ऑफ बीसी इक्वल टू एसी. सो बीसी इज इक्वल टू किती आलं मग? बीसी हा 2 इथे डिवाइड होणार आहे. सो बीसी इक्वल टू काय येणार आहे? हाफ ऑफ एसी. झालं की प्रूफ. बीसी सर, बीसी कुठला हे काय? बीसी म्हणजे 30च्या ऑपोजिट. बीसी साइड ऑपोजिट टू 30 म्हणजे बीसी इज हाफ ऑफ एसी, हाफ ऑफ द हायपोटेन्यूज, हाफ ऑफ द हायपोटेन्यूज. नाही कळलं का? कळलं? येस सर. कळलं सर. समजलं? आणि कळालं असेल तर हा ए बी सी आहे. आता हा हाफ ऑफ एसी आहे आणि हा एसी आहे, आणि ही साईड माहित नाही आपल्याला. आपल्याला ही साईड, ही 60च्या ऑपोजिट आहे बरं का. ही वरची 60च्या ऑपोजिट साईड आहे, ही 60च्या ऑपोजिट, 60च्या समोरची ही साईड किती आपल्याला काढायची. सो गाईज, पायथागोरस थिरम वापरा. एबी ची व्हॅल्यू मिळून जाईल. AB स्क्वेअर प्लस बीसी स्क्वेअर इक्वल टू एसी स्क्वेअर. ओके, सो AB स्क्वेअर प्लस बीसीच्या ऐवजी काय टाकता येईल आपल्याला? हाफ एसी स्क्वेअर. हाफ ऑफ एसी चा स्क्वेअर इक्वल टू एसी. सो AB स्क्वेअर इक्वल टू एसी स्क्वेअर मायनस 1/4 एसी स्क्वेअर. पटलं का नाही? हे 1/2 एसी स्क्वेअर राईटला शिफ्ट झाला, तो एसी स्क्वेअर इकडेच, आणि हा 1/2 चा स्क्वेअर 1/4 एसी स्क्वेअर. सो गाईज, इथे एलसीएम काढला तुम्ही, एसी स्क्वेअर मायनस 1/4 एसी स्क्वेअर. सो गाईज, तुम्हाला माहिती आहे मॅचिंग द डिनॉमिनेटर, तो डिनॉमिनेटर मॅच करायचा असेल तर पहिल्याला पण 4 नी डिवाइड मल्टिप्लाय करायचं. सो दोघांचा डिनॉमिनेटर सेम आला 4, वरती आलं 4 एसी स्क्वेअर मायनस 1 एसी. सो एबी स्क्वेअर ची व्हॅल्यू आली 3 एसी स्क्वेअर बाय 4. सो कॅन यू टेल मी एबी ची व्हॅल्यू काय येणार बाळांनो? स्क्वेअर रूटिंग बोथ साइड्स. √3/2 इंटू एसी, म्हणजे √3/2 इंटू एसी. तर हेच प्रूव्ह करायचं होतं. साइड ऑपोजिट टू 60 डिग्रीज इज √3/2 इंटू एसी म्हणजे हायपोटेन्यूज. तो साइड ऑपोजिट टू 60 डिग्री, 60च्या ऑपोजिट साइड इज √3/2 ऑफ द हायपोटेन्यूज. आणि साइड ऑपोजिट टू 30 डिग्रीज इज हाफ ऑफ द हायपोटेन्यूज. बरं सर, नाही कळलं थिअरम काय? गेला उडत थिअरम, काय प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे प्रूफ गेला उडत. ओके, हे नाही गेलं उडत, हे महत्वाचं आहे. म्हणजे सर काय महत्वाचं आहे? तुम्हाला थिअरमचं स्टेटमेंट महत्वाचं आहे. स्टेटमेंट काय सर? साइड ऑपोजिट टू 30 डिग्री. आता यापुढे ते पाठ पाहिजे बरं का, मी कधी विचारलं हे जमलं पण. साइड ऑपोजिट टू 30 डिग्रीज इज हाफ ऑफ द हायपोटेन्यूज अँड साइड ऑपोजिट टू 60 डिग्रीज इज √3/2 ऑफ द हायपोटेन्यूज. हे तुम्हाला कळालं का सांगा? हो सर. येस येस सर. सर. गुड. ओके, आज पहिलं लेक्चर आहे, जास्त तुम्हाला बोर करणार नाहीये मी. आय विल वाइंड अप हिअर फॉर टुडे गाईज. मला नेक्स्ट लेक्चर आहे. आज थोडंसं लेट स्टार्ट केलं, सो रादर मला थोडंसं इंटिमेटच उशिरा झालं.
की माझं सेशन आहे, त्यामुळे माझं एक लेक्चर कॅन्सल करायला लागलं मला, आणि मग मी हे तुमचं लेक्चर घेतलं इथे. ठीक आहे. सो आता नेक्स्ट लेक्चर 3:30 ला आहे माझं. सो आय स्विच द सेशन्स. आय होप टुडेज लेक्चर वॉज फ्रुटफुल आणि अंडरस्टँडेबल टू ऑल. सर हे लास्ट लेक्चर आहे की एकदा चेक करा ना, त्यांना विचारा ना की बंद करायची का चालू ठेवायची. त्यानंतर तुमचं लेक्चर आहे. सौरभ सर आलेच सर. सौरभ सर आहे ना, केमिस्ट्री आहे. केमिस्ट्री. येस. सो गाईज मला सांगा, माझं शिकवलेलं तुम्हाला कळालं का नाही? नवीन भरपूर गोष्टी शिकवायच्या. आज पहिलं लेक्चर होतं, त्यामुळे आपण थोडंसं थोडक्यात वाइंड अप केलं आपण ते. ओके. पण अजून भरपूर गोष्टी नवीन आहेत ज्या तुम्हाला शिकवायच्यात. ग्रॅज्युअली बाय टाइम त्या शिकूया आपण. फक्त एक पॉलिसी, एक रूल ठेवा. नाही कळालं तर विचारा. ओके. मीत, व्हॉट अबाउट यू? Yes, sir. Understood. You understood everything? Yes, sir. Yes, sir. चलो, ग्रेट. बाय बाय गाईज. मग उद्या भेटूया आपण. उद्या नाही म्हणजे रादर इन द नेक्स्ट लेक्चर. ओके. शेड्यूल विल बी गिवन टू यू पीपल. ओके. आय विल वाइंड अप हियर. बाय. सी यू. बाय सर. Bye. Thank you, sir. मोस्ट Bye, sir. वेलकम. बाय. Hi guys, am I audible? Yes, sir. Yes, sir. Okay. Okay, screen visible आहे? Yes sir. Yes, sir. हो सर. फर्स्ट चॅप्टरचा लास्ट पॉइंट आहे. ठीक आहे. लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. आपण ऑलरेडी मोल कन्सेप्ट कव्हर केले. आता चॅप्टर मध्ये लास्ट पॉइंटच मोल कन्सेप्ट दिसतोय. तर मोल कन्सेप्टच्या जस्ट आधी एक पॉइंट होता जो आपण स्किप केला होता बिकॉज ऑफ सर्टन रिझन्स. कॉज हे जे लॉज आहेत ना रे, तर त्या लॉजचे डिरेक्ट ऍप्लिकेशन आपण लर्न करतो. तर मग ते ऑलरेडी लर्न केल्यानंतर लॉज समजणं एकदम सोपं बनून जातं. सो सेम पॅटर्न आपण इथे पण फॉलो करणार आहे. राईट. सो त्यातला काल 2 लॉजचं इंट्रोडक्शन मी दिलं होतं. ओके. 2 लॉज मी इंट्रोड्यूस केलेत. तर कोणते आहेत ते 2 लॉज? फर्स्ट होता आपला लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास. काय सांगितलं होतं बरोबर त्याच्याबद्दल? लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास. Mass can neither be created nor be destroyed. येस, मास कॅन नायदर बी क्रिएटेड नॉट बी डिस्ट्रॉयड. आणि मॅथमॅटिकल टर्म्स जर म्हणायचं असेल, हे स्टेटमेंट झालं. आणि मॅथमॅटिकल टर्म्स मध्ये जर म्हणायचं असेल तर मास ऑफ द रिएक्टंट विल ऑलवेज बी इक्वल टू मास ऑफ प्रॉडक्ट. ओके. कुठूनही प्रॉडक्टचा मास इन्क्रीज और डिक्रीज असं काही होणार नाहीये. जेवढा आपला रिएक्टंट कन्झ्युम होतोय, समजा 10 ग्रॅम ऑफ रिएक्टंट कन्झ्युम झाला, विच मीन्स आपल्याला 10 ग्रॅम ऑफ प्रॉडक्टच मिळणार आहे. ओके. त्याच्यामध्ये काही कमी जास्त होणार नाहीये. सो दॅट इज अवर फर्स्ट लॉ जो आपण बघितला. आणि सेकंड लॉचं काल थोडंसं इंट्रोडक्शन घेतलं होतं, विच वॉज दिस. राईट. गे-लुसॅक्स लॉ ऑफ गॅशियस व्हॉल्यूम, ज्याच्यामध्ये आपण काय सांगत होतो दॅट व्हेन व्हॉल्यूम विल रिॲक्ट, जेव्हा गॅस रिॲक्ट होणार, नॉट व्हॉल्यूम रिॲक्ट, पण जेव्हा गॅस रिॲक्ट होणार आहेत अँड प्रॉडक्ट जो बनतोय तो पण गॅस बनतोय. सो इन दॅट केस ही जी काही रिॲक्शन आहे ना, ही एक स्पेसिफिक व्हॉल्यूम मध्ये होते, एक स्पेसिफिक रेशो मध्ये होते. ही विथ रिॲक्शन आपण काल 1-2 एक्झाम्पल बघितले होते. आज परत एकदा बघू. ठीक आहे. सो बिफोर गोइंग फॉर दॅट, आपण मधले पण आहेत 2-3 लॉज आहेत ते बघून घेऊ. मी त्याचा सिक्वेन्स थोडा वेगळा ठेवतोय, उलटा सुलटा ठेवणार आहे सिक्वेन्स. रिझन इज की सिंपल पटकन होऊन जातात. ठीक आहे. सो पहिला आपण 5th लॉ बघूया, ॲव्होगॅड्रोज लॉ. फर्स्ट लॉ बघून झालेला आहे, सो तो आता बघायची गरज नाही. 5th लॉ बघू आपण. 5th लॉ हा असा आहे ना, जो ऑलरेडी तुम्ही केलाय. कुठे केलाय? तर मोल कन्सेप्ट मध्ये केलाय. इफ यू रिमेंबर समथिंग लाईक दॅट, की जर मी तुम्हाला विचारलं की 1 मोल H2, फाइंड द व्हॉल्यूम ऑफ 1 मोल ऑफ H2, काय आन्सर कराल तुम्ही? व्हॉट विल बी व्हॉल्यूम ऑफ 1 मोल ऑफ H2? 2 into 6.6.02 into 10⁻23. Volume. I am asking for volume. So volume आहे म्हणजे ते येणार आहे लिटर मध्ये. 22.4. 22.4 liter, right? If I ask you for 1 mole of N2, 1 mole of N2, again gas, 22.4. 22.4 liter. Okay.
Why 10⁻23? Oh, sorry. That is number, right? If I ask you for number of molecules विचारले तर तो सांगशील. इथे मी नाही, इथे मी काय विचारतोय, व्हॉल्यूम विचारतोय, right? So I'm asking for volume of gas. Okay, let's say if I ask you for 1 mole of maybe H2SO4 gas. Same, 22.4. 22.4. Yeah. Okay, let's say now if I ask you for 5 Sir. mole. Yes. सर एकदा कोड सांगा ना मला. Okay. Yes. 69. Done. Yes sir, thank you sir. Okay, so if I ask you for 5 mole of oxygen gas, O2, 5 mole O2, what will be the volume? 112 liter. 112 liter. Everyone getting the same answer, or is there anyone who is getting different answer? Same. Yes. आणि कसं काढलं रे बरं? 5 mole of O2 चल volume 112 liter कसं काढलं? 22.4 into 5. Right, 5 into 22.4, 22.4 into 5, which means आपल्याकडे एक फॉर्म्युला होता, volume equals to molar volume into number of moles. Molar volume into number of moles. आपण तो उलटा लिहिला होता, right? So from this formula, ह्या फॉर्म्युलाचं मी एक कन्वर्जन करतो. बघा molar volume काय आहे? molar volume, what is molar volume? We also know the definition of molar volume. Volume of 1 mole of any gas. Volume of 1 mole of any gas which is fixed 22.4. So मी असं म्हणू शकतो का की molar volume एक constant आहे? Can I say molar volume as a constant? Yes sir. Yes. So from this मी असं म्हणू शकतो का V is proportional to N. Volume is proportional to N. जेवढा जास्त N असणार आहे तेवढे जास्त व्हॉल्यूम असणार आहे, जेवढा कमी N असणार आहे तेवढं कमी व्हॉल्यूम असणार आहे. Yes sir. Yes, we have the direct relation which says that volume of any gas is proportional to number of moles, or vice versa ही म्हणू शकतो that number of moles of any gas is proportional to its volume. Yes or no? म्हणू शकतो का असं? Yes sir. Yes, and this is nothing but our law. हाच आपला लॉ आहे, जो काय अवॉइडो लॉ म्हणतोय ना रे, that is our law, that equal volume of all gases at same temperature and pressure contain equal number of molecules. तुम्हाला सर हे कुठून आलं? तुम्ही आता नंबर ऑफ मोल्स म्हटलात, तर बघा आपल्याला ऑलरेडी हे पण माहिती आहे, व्हॉल्यूम इज प्रोपोर्शनल टू, जेव्हा मी स्मॉल एन म्हणतोय यार, नंबर ऑफ मोल्स चं रिलेशन आपल्याला नंबर ऑफ मॉलिक्युल्सची पण आहे ना. इफ आय से 1 मोल which means it is 6.022 into 10⁻23 molecules. हे पण फिक्स आहे. Yes or no? Yes sir. Yes. If I say 2 mole, मी जर 2 mole म्हटलं तर हे काय होणार आहे? व्हॉल्यूम नंबर ऑफ मॉलिक्युल्स पण डबल होणार आहे. दॅट विल बी 2 into 12. NA, राईट? और जो काही नंबर येईल 12 into 10⁻23. मे बी जर मी म्हटलं 10 मोल, अगेन हा पण इन्क्रीज होणार आहे, तेवढ्याच याने इन्क्रीज होणार आहे, which also indicates that number of molecules is proportional to number of moles is proportional to number of molecules. So बघा हे रिलेशन काय बनलं आपल्याकडे, हे अशा फॉर्मॅट मध्ये आलं, A is proportional to B, B is proportional to C, which indicates, मॅथमॅटिक्स मध्ये हे तुम्ही केलं असेल, हे काय इंडिकेट करतं, that A is proportional to C. करतं की नाही? Yes, sir. Yes. So मग मी म्हणू शकतो की व्हॉल्यूम is proportional to number of molecules. Volume is proportional to number of molecules or number of moles, right? Which is our law. बघा ऑलरेडी हे स्टडी केलेलं आहे, आपण सॉल्विंग केलंय, कॅल्क्युलेशन केलेत एक्झाम मध्ये, लाईक एक्झाम नाही म्हणत, कालपर्यंत आपण ते सेम क्वेश्चन सॉल्व्ह केलेत, आणि त्याचाच हा एक लॉ आहे. दॅट्स वाय लॉ आधी स्किप केला होता, कारण आधी लॉ समजायला गेलं की समजत नाही, त्यापेक्षा आधी मस्तपैकी क्वेश्चन सॉल्व्ह केले, मग तो लॉ मध्ये कन्वर्ट केला, राईट? समजतोय का रे हा लॉ, ॲव्होगाड्रोस लॉ? Yes sir. येस, आय होप दिस लॉ इज क्लिअर. ठीक आहे, चला आता पुढचा लॉ पण, तो पण सोपा आहे. Okay. बघा आता लॉ ऑफ डेफिनाइट प्रपोर्शन. लॉ ऑफ डेफिनाइट प्रपोर्शन काय सांगतो? तर लॉ ऑफ डेफिनाइट प्रपोर्शनचं ऍप्लिकेशन आपण नंतर करणार आहे. तुम्हाला आता नेक्स्ट टॉपिक असेल ना, युनिट 2 सेकंड युनिट जो आहे तो मे बी आय गेस वाघ सर घेणार आहेत ना, सेकंड चॅप्टर. तो सोमवारपासून मे बी तुम्हाला फर्स्ट टॉपिक हात चालू होईल. देर इज समथिंग कॉल्ड एज पर्सेंट कंपोजिशन, ही कन्सेप्ट आहे. मी प्रिफर करतो की हे पर्सेंट कंपोजिशन शिकवून झाल्यावर शिकवायचं,
बट सिन्स आपल्याला चॅप्टर आधी कम्प्लीट करायचं आहे, फर्स्ट चॅप्टर कम्प्लीट करून द्यायचा आहे, सो तो आधी करतोय. तर बघा पर्सेंट कंपोजिशनची कन्सेप्ट काय असते, एक बेसिक आयडिया देऊन ठेवतो, तुम्ही नंतर शिकाल त्याचे एक्झाम्पल. तर व्हॉट वी डू इन पर्सेंट कंपोजिशन, व्हेनेवर यू डू सर्टन सॉर्ट ऑफ अनालिसिस ऑफ एनी कंपाऊंड. बघा तुमच्याकडे एखादं काहीतरी आणून दिलं सॅम्पल, तुम्ही आता सायंटिस्ट झालं तसं इमॅजिन करा, आणि तुमच्याकडे एखादं सॅम्पल आणून दिलं आणि नाऊ यू हॅव टू फाइंड की एक्झॅक्टली काय आहे प्रेझेंट. तर व्हॉट यू विल डू, यू विल परफॉर्म डिफरंट सॉर्ट ऑफ टेस्ट, त्याच्या रिएक्शन्स परफॉर्म कराल, काही अनालिसिस कराल, एखादे इन्स्ट्रुमेंट युज करून वगैरे वगैरे सॉर्ट ऑफ अनालिसिस कराल. आणि हे अनालिसिस करून आपण काय करतो माहितीये का, की एखाद्या पर्टिक्युलर एंटिटीमध्ये मे बी 100 ग्रॅम सबस्टन्स घेतलाय, ठीक आहे, 100 ग्रॅम सबस्टन्स मध्ये कोणकोणते इलेमेंट किती क्वांटिटीमध्ये प्रेझेंट आहेत. मे बी कार्बन असेल, से लेट से कार्बन आपल्याकडे आहे, मे बी 20 ग्रॅम कार्बन प्रेझेंट आहे, ठीक आहे. देन मे बी 50 ग्रॅम हायड्रोजन प्रेझेंट आहे, 20 ग्रॅम नायट्रोजन प्रेझेंट आहे, अजून मे बी असेल 30 ग्रॅम, किती राहिले 30 ग्रॅम 10 ग्रॅम ऑक्सिजन प्रेझेंट आहे. असं अनालिसिस करू आपण, ठीक आहे, असं अनालिसिस करू. वी गेट सच व्हॅल्यूज. वन्स वी गेट सच व्हॅल्यूज, सो फ्रॉम धिस व्हॅल्यूज आपण काय करू शकतो, आपण फाइंड करू शकतो त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला. तुम्हाला असं कसं काय, ये कैसे पॉसिबल है, मॉलिक्युलर फॉर्म्युला कैसे मिल सकता है. तर तो मॉलिक्युलर फॉर्म्युला मिळण्यासाठी हा लॉ ऍप्लिकेबल असतो, लॉ ऑफ डेफिनेट प्रपोर्शन. तर मला लॉ काय सांगतोय माझा, दॅट लॉ बघा मी रिपीट करतो, पहिलं वर्ड स्टेटमेंट रिपीट करतो, मग आपण त्याचं एक्सप्लेनेशन बघू. सो लॉ काय सांगतो मला, दॅट in a given compound always contains same proportion of element by weight. A given compound will always contain same proportion of element by weight. आता नॉर्मल ह्याच्यामध्ये रिपीट करू, हे झालं सायंटिफिक. नॉर्मल ह्याच्यामध्ये काय आहे, तर समजा तुमच्याकडे H2O आहे, वॉटर, ठीक आहे, यू हॅव अ वॉटर विच इज H2O. तर हा लॉ काय सांगतोय, दॅट यू टेक वॉटर फ्रॉम एनी सोर्स, ठीक आहे. आज तुम्ही उद्या माझ्या इथे क्लासवर आलात, मॅट्रिक्स क्लासमध्ये आलात, तिथे वॉटर घेतलं. उद्या तुम्ही तुमच्या घरी गेलात, वॉटर घेतलं, स्कूलला गेलात, वॉटर घेतलं, और कोणत्या फ्रेंडच्या घरी गेलात, तिथे वॉटर घेतलं. तर ऍट एनीवेअर what you will find in that water molecule, in a single molecule, you will have 2 by 18 part of hydrogen and 16 by 18 part of oxygen. हे ऑल द टाइम फिक्स असणार आहे फॉर एनी पर्टिक्युलर स्पेसिस. हे 2 by 18 और 16 by 18 फॉर वॉटर हे फिक्स असणार आहे. समजा मी वॉटर चेंज केला, मी म्हटलं CH4 घेऊया, मिथेन, ओके. तुम्ही आज इथे इंडियामध्ये आहात, तिथे मिथेन बघताय, उद्या ऑस्ट्रेलियामध्ये गेलात, तिथे मिथेन बघितलात, अजून कुठे गेलात, तिथे मिथेन घेतला. तर ऑल द टाइम मिथेन मध्ये यू विल गेट 12 by 16 कार्बन अँड 4 by 16 ऑफ हायड्रोजन. दीज आर द फिक्स प्रपोर्शन्स. और डिफरंट वे मध्ये अजून म्हणायचं असेल तर percent composition or percent part of your compound or percent part of your elements in a compound will always be fixed. Okay, percent part जो असतो ना आपला, तर ह्याचा मी जर पर्सेंट करायचं ठरवलं तर काय करेन रे, 2 by 18 into 100 which will come out to be approximately 11%. 11% च्या आसपास येईल. सो मला हा लॉ काय सांगतो, की कधी पण तुम्ही वॉटर घ्या, त्या वॉटरमध्ये यू विल ऑलवेज गेट 11% वॉटर. मग समजा मी उद्या 100 ग्रॅम ऑफ वॉटर घेतलं, 100 ग्रॅम ऑफ वॉटर घेतलं, तर ते काय इंडिकेट करणार आहे, इट विल हॅव 11 ग्रॅम ऑफ हायड्रोजन. मी उद्या 1000 ग्रॅम घेतलं, इफ आय टेक 1000 ग्रॅम, then in that case it will indicate that we will have 110 ग्रॅम ऑफ हायड्रोजन. ओके, हे फिक्स आहे, हे फिक्स आहे. आता ह्याचं ऍप्लिकेशन तुम्ही पर्सेंट कंपोजिशन मध्ये कराल. काय करतो आपण तिथे, यू गेट द पर्सेंट व्हॅल्यूज, सर्टन पर्सेंट व्हॅल्यूज मिळतात तुम्हाला. तर युझिंग दॅट पर्सेंट व्हॅल्यूज व्हॉट यू डू, यू फाइंड द मॉलिक्युलर फॉर्म्युला. खूप छान प्रॉब्लेम आहेत सॉल्व्हिंग करायला आणि खूप इम्पॉर्टंट आहे. सो नीट सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. ह्याच्यावरून क्वेश्चन बनतो आपल्याला. You directly get either molecular formula and they ask you to find percent composition or vice versa. तर कसं करायचं ते बघा, एक एक्झाम्पल घेऊ, सॉल्व्ह करू, मग तुम्ही एक एक्झाम्पल घ्या आणि सॉल्व्ह करा, ठीक आहे. तर आपण एक सिंपल एक्झाम्पल घेऊया, लेट्स से अमोनिया, फेवरेट एक्झाम्पल आपलं, ओके. अमोनिया और युरिया घेऊ आपण, युरिया घेऊ. युरियाचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आठवतोय का रे? यू रिमेंबर द मॉलिक्युलर फॉर्म्युला? No? CH4N2O. CH4N2O. Very good. Okay. So from this molecular mass,
मोलार मास, मॉलिक्युलर मास, काहीच नंबर इम्पॉर्टंट आहे आपल्याला. लेट्स से मोलार मास 60. 60, right? 60 ग्रॅम. सो हाऊ डू वी गेट द पर्सेंट? एखाद्या पर्टिक्युलर स्पेसिसचा जर पर्सेंट पाहिजे ना रे, तर कसं घ्यायचं बघा. कोणाचं फाईंड करायचं तुम्ही सांगा. कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन. कार्बनचं करूया. नायट्रोजन. नायट्रोजन. ओके. सो नायट्रोजन, पर्सेंट ऑफ नायट्रोजन कसं येणार आहे बघा. So what you have to do, you have to take atomic mass into number of atoms in compound. हा फॉर्म्युला आहे, तो लिहून घ्यायचा तुम्हाला. इन कंपाऊंड डिवायडेड बाय मॉलिक्युलर मास व्होल इंटू 100. दॅट इज युअर फॉर्म्युला. तर बघा, मला सांगा आता एकेकाचे आन्सर. नायट्रोजन काय असतं? नायट्रोजनचं ॲटॉमिक मास ऑफ नायट्रोजन. व्हॉट इज ॲटॉमिक मास ऑफ नायट्रोजन? 14. 14 into number of atoms, number of nitrogen in given compound. The urea मध्ये एका 2 divided by molecular mass is 60 into 100. Let's just do this calculation. 28 into 100 by 60. काय येणार आहे आन्सर? अप्रॉक्सिमेटली ते 46% वगैरे येईल, राईट? 46.66% असेल. कुठून केलं तर हे बघा, हे असं केलं. 10 राहिला इथे आणि 6 हा इथे. 6 4 is 24 and 6.466 4.66 हे असेल इथे 628 चा आन्सर, right? So it will be 46.66. So now what that law tells me that you take any amount of urea, किती पण अमाऊंट घ्या युरियाचं, कुठूनही अमाऊंट घ्या, you will always end up with 46.66% of nitrogen. तुमचा जो नायट्रोजनचा कंटेंट आहे तो तेवढाच मिळणार आहे. सेम वे तुम्ही कार्बनचा काढणार का रे? विल यू फाइंड फॉर कार्बन किती येतोय तो मला चॅट बॉक्स मध्ये सांगणार का? व्हॉट विल बी पर्सेंट कंपोजिशन ऑफ कार्बन? बघा बरं, सेम ॲटॉमिक मास ऑफ कार्बन घ्यायचं इंटू नंबर ऑफ ॲटम्स, किती जे काही ॲटम्स आहेत तुमच्या त्या एका मॉलिक्युल मध्ये, ते डिवायडेड बाय मॉलिक्युलर मास इंटू 100. बघा बरं किती येतोय आणि सांगा मला पटकन. Yes, we have 2 answers. First from Siddhika, second from Rohit. Both are correct. चला थोडे पटापट कॅल्क्युलेशन करा. Yes, what is atomic mass? Carbon 12. atomic mass 12 into number of carbon 1 divided by molecular mass is 60 into 100. So if we do 12, 6 is 5, so 100 by 5, 100 by 5 will come out to be 20%. 20%. So it indicates that whatever amount you have, तुमच्याकडे जी काही अमाऊंट असेल युरियाची, त्याच्यामध्ये यू विल ऑलवेज हॅव 20% ऑफ कार्बन. सो आता मी समजा असं तुम्हाला सांगितलं की वी हॅव 500 ग्रॅम ऑफ युरिया. क्वेश्चन काय विचारला? फाइंड मास ऑफ कार्बन in 500 gram of urea. So what you will do, you will just find 20% of 500 gram. Just take 20% of 500 gram. That is the amount of carbon present in your urea. हा all the time fix आहे. किती पण एंटिटी घ्या, you will always end up with 20% of carbon. किती येणार आहे मग इथे आन्सर? बघा बरं, find the
मास ऑफ 100. कार्बन इन 500 ग्रॅम ऑफ पिढी जर केलं तर 500 चे 20% 100. 100 राईट. सो इट विल बी 100 ग्रॅम. 100 ग्रॅम. आता ह्याचं तुम्हाला माहिती आहे मास मिळालं तर तुम्हाला तिथे क्वेश्चन मध्ये असं विचारलं असेल फाइंड नंबर ऑफ मोल्स, काढू शकता का? कसे काढणार? यू हॅव द मास, यू ऑल्सो नो द atomic mass. So mass, given mass by molar mass or atomic mass, you will get number of moles. जर त्यांनी विचारलं की त्याचं अजून काय नंबर ऑफ atoms विचारलेत, नंबर ऑफ मॉलिक्युल्स विचारलेत, और एनिथिंग जे काही विचारलं असेल ते आपण कशावरून काढू शकतो? युझिंग अवर मोल कन्सेप्ट. जी काय मोल कन्सेप्ट लर्न केली ना आतापर्यंत, त्याच्यावरून आपण हा कसाही क्वेश्चन फ्रेम असेल तरी फाइंड करू शकतो. इम्पॉर्टंट थिंग इज दिस which indicates, or this law which indicates that for any compound त्याच्यामध्ये जे elements आहेत त्यांचं जे composition आहे ते all the time fix असणार by weight. We are saying by weight, it always with fixed composition. Okay, आलं लक्षात? Second law, third law, like this. समजलं का रे? Yes, sir. Yes. Okay. Now we'll talk about the next one, law of multiple proportion. बघा हा खूप छान आहे. लॉ ऑफ मल्टिपल प्रोपोर्शन मध्ये ना आपण थोडीशी जादू बघतो. जादू नाहीये ती बेसिकली. लॉ ऑफ मल्टिपल प्रोपोर्शन. So okay, again we will see the statement first. Okay. बघा स्टेटमेंट काय सांगतोय, डाल्टन बाबाने हा लॉ सांगितला होता 1803 मध्ये, खूप आधी सांगितला होता. तो लॉ काय सांगतोय, when two elements A and B form more than one compound, like what you are saying, A and B form more than one compound म्हणजे काय? समजा माझ्याकडे आहे हायड्रोजन आणि आहे ऑक्सिजन. आता हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं डू वी नो एनी कंपाउंड? हाइड्रोजन ऑक्सीजन से कौन सा कंपाउंड बनता है? water. Water. Everyone knows this, water. Also it forms one more compound ज्याला म्हणतो आपण हायड्रोजन पेरॉक्साइड. ऐकलंय ना? पेरॉक्साइड वगैरे कधीतरी आला असेल वर्ड. हो सर. येस. हो सो सर. हायड्रोजन आणि वॉटर जे आहेत ना, हायड्रोजन अँड ऑक्सिजन, सो दे कंबाईन टू फॉर्म टू कंपाउंड्स. ठीक आहे, हायड्रोजन पेरॉक्साइड H2O2 अँड वॉटर विच इज H2O. अजून आपण दुसरा घेतला, समजा मी घेतला नायट्रोजन ऑक्सिजन. ठीक आहे, नायट्रोजन ऑक्सिजन. सो इट फॉर्म्स 5 कंपाउंड्स. नायट्रोजन ऑक्सिजन फॉर्म 5 कंपाउंड्स असे बनवत होते. N2O, NO, N2O3, N2O4, N2O5, right? So nitrogen oxygen, when they will combine, they will form 5 compounds. और अजून समजा वेल नोन नॉर्मल माहित असलेलं कार्बन अँड ऑक्सिजन कोणत्या कंपाऊंड बनवतात? कार्बन अँड ऑक्सिजन. CO2. CO2, कार्बन डायऑक्साइड प्रत्येकाला माहिती आहे. कार्बन मोनॉक्साइड पण माहित असेल. पॉल्युटंट, कार्बन डायऑक्साइड, कार्बन मोनॉक्साइड, राइट? बोथ आर द पॉल्युटंट. So what they are saying, when two elements A and B, just A and B mention केले त्यांनी, form more than one compound, एकापेक्षा जास्त कंपाऊंड बनवतात, त्या केसमध्ये काय होतंय, the masses of element B that combines with given mass of A are always in small whole number ratio. तर नाही समजला. बघा, जेव्हा A आणि B एकापेक्षा जास्त कंपाऊंड बनवणार आहेत तेव्हा आपण A आणि B पैकी एकाचं जर अमाऊंट फिक्स घेतली, ठीक आहे, एकाची अमाऊंट फिक्स घेतली, तर दुसरा जो स्पेसिस आहे आपला, समजा मी इथे A ची फिक्स घेतोय, तर B ची जी काही अमाऊंट अटॅच होणार आहे A ला, दॅट विल बी इन सम फिक्स होल नंबर रेशो. नॉट येट अंडरस्टूड? चला इथे सांगा मला, कार्बनचं मास काय असणार आहे रे CO2 मध्ये? CO2 मध्ये व्हॉट विल बी मास ऑफ कार्बन? कार्बन का मास इन CO2? 44. नाही, कार्बनचं, फक्त कार्बनचं. बघा आत्ताच आधीच्या याच्यामध्ये डेफिनेट प्रपोर्शन मध्ये जसं बघत होतो, ॲटॉमिक मास इंटू नंबर ऑफ ॲटम्स. सो ॲटॉमिक मास आहे 12 इंटू नंबर ऑफ ॲटम्स आहेत 1, सो 12 प्लस. ऑक्सिजनचं किती असेल? 16. 16, बट किती ऑक्सिजन आहेत आता? 2. 16 into 2. सो 16 into 2 इट विल बी 32, राईट? सो 12 ग्रॅम कार्बनशी काय होतोय आपला 32 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन कंबाईन होतोय टू गिव्ह मी CO2. व्हेअरएज हिअर कार्बन मोनॉक्साइड मध्ये काय होतोय, 12 ग्रॅम ऑफ कार्बनशी किती ग्रॅम ऑक्सिजन अटॅच होणार आहे? 16 ग्राम. 16 ग्रॅम. नाउ इफ आय टेक द रेशो, बघा आता कार्बन तर फिक्स आहे, कार्बनचं काय 12 ग्रॅम 12 ग्रॅम सेम आहे.
मग त्याच्याबरोबर जो ऑक्सिजन अटॅच होतोय त्याचा जर मी रेशो घेतला, इफ आय डिसाइड टू टेक द रेशो ऑफ धिस 32 अँड 16, त्याचा जर रेशो घेतला तर बघा काय बनणार आहे, 32:16. एम आय गेटिंग 2:1 रेशो? येस सर. येस. सो दॅट्स हाच लॉ आहे आपला, दॅट एकाचं जे स्पेसिफिक मास आहे, एकाच्या गिवन मासशी जो दुसरा अटॅच होतोय, दॅट विल अटॅच और दॅट विल कंबाईन इन सम फिक्स रेशो ऑफ स्मॉल होल नंबर. बघा हे सेम इथे रिपीट करू आपण. इथे सांगा बरं मला मास काय आहेत. हायड्रोजनचं किती आहे H2O मध्ये? येस, मास ऑफ हायड्रोजन 2. ऑक्सिजनचं 16. 16, राईट? ऑक्सिजन इज 16. हियर H2O2, हायड्रोजन 4. कसं काय 4? 2. 2च ना, H2O2 आहे, H2O2 आहे. So 2 2. right, plus oxygen is 32. Now see, our hydrogen is fixed, 2 gram 2 gram. So त्याच्याबरोबर जो आपला ऑक्सिजन अटॅच होतोय तो कसा होतोय, एकदा तो 16 ग्रॅम, एकदा तो 32 ग्रॅम अटॅच होतोय, विच इज 1:2 रेशो. इन स्मॉल होल नंबर रेशो मध्ये अटॅच होतोय. सेम वे तुम्ही मला इथे सांगू शकता का रे काय मास असतील? बघा हे नेक्स्ट पेजवर आपण छान करू इथे. ठीक आहे, नायट्रोजन ऑक्सिजन फॉर्म्स N2O, नायट्रस ऑक्साइड, NO, nitric oxide, N2O3, nitrogen trioxide, N2O4, nitrogen tetroxide, and N2O5, nitrogen pentoxide. सो असे 5 ऑक्साइड्स बनतात आपल्याकडे. तर मला सांगणार का नायट्रोजनचं किती मास आहे, ऑक्सिजनचं किती मास आहे, जे काही अटॅच होत आहे? बघा बरं, तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये कॅल्क्युलेट करा, चार्ट एक बनवा. हे एवढे आपल्याकडे ऑक्साइड बनतात, नायट्रोजन ऑक्सिजन कंबाईन झाल्यावर इन टोटल आपल्याला 5 कंपाऊंड्स मिळतात. वी आर गेटिंग 5 कंपाऊंड्स. त्यांचा नायट्रोजन किती आहे, ऑक्सिजन किती आहे? येस, फर्स्ट केस मध्ये किती येणार आहे अमाउंट ऑफ नायट्रोजन फॉर फर्स्ट केस N2O? Twenty-eight, 16. 28 and 16. Next for NO? 14, 16. 14, 16. For N2O3? 28. 28. And oxygen? 48. 48. N2O4? 28. 28. And 54. 64, correct. And what about last one, N2O5? 28. 80. 80. ओके. सो बघा आता इथे बाकीच्या इथे तर 28, इथे पण 28 आहे, इथे पण 28 आहे, इथे पण 28 आहे, इथे पण 28. तर चला मग ह्याच्यात डबल करून टाकायचं का? 14 चा मी डबल केला, लेट्स से मी 14 चा डबल केला तर किती होणार आहे, तो 28 होणार आहे. तो इथला जर डबल करतोय तर मला इथे पण डबल करावं लागेल की नाही? सो इथे काय होईल, 32. 32. राईट. हे का केलं मी? कॉज लॉ मध्ये काय सांगितलं आपल्याला, लॉ काय सांगतोय, बी दॅट कंबाईन विथ गिवन मास ऑफ ए. म्हणजे ए आणि बी आहेत ना, दोघांपैकी एकाचं मास फिक्स आहे, एकाचं मास फिक्स आहे, जो दुसऱ्याचं जो काही चेंज होणार आहे तो बघायचा आहे. त्यामुळे मी एकाचा फिक्स केला, नायट्रोजन फिक्स केला. सो आता जर मी ऑक्सिजनचा मास इथे बघितलं ना रे, तर बघा काय होतंय, 16 चा टेबल तयार होतोय. 16 16, 16 is 32, 16 is 48, 16 is 64, 16 is 80. So are we getting a simple whole number ratio? मिळतोय का रे सिंपल होल नंबर रेशो? येस. येस. ओके. सो आता बघा ह्याच्यावरून क्वेश्चन काय बनेल. तुम्हाला संडेला टेस्ट द्यायची आहे ह्याच्यावर, तर त्याच्यावर क्वेश्चन कशा पॅटर्न मध्ये असेल, यू विल गेट जस्ट एक्झाम्पल, असे डिफरंट एक्झाम्पल्स दिलेले असतील तुम्हाला. अँड थ्रू दिस एक्झाम्पल तुम्हाला आन्सर करायचंय की आउट ऑफ फॉलोइंग विच विल एक्झिबिट धिस लॉ. कोणते आउट ऑफ जे काही एक्झाम्पल्स असतील, सो त्यापैकी असे कोणत्या स्पेसिस आहेत जे हा लॉ फॉलो करणार आहेत. सो त्यासाठी तुम्हाला रिक्वायरमेंट काय आहे बघा, की जे कंपाऊंड तुम्ही बघणार आहात, तर ए अँड बी
ते दोघांमधले कंपाऊंड असले पाहिजेत. 2 इलेमेंट एकत्र येऊन मोर दॅन 2 कंपाऊंड बनवतात. तर मी आता तुम्हाला एक्झाम्पल देतो. तुम्ही काय सांगा मला की हे जे फॉलोइंग एक्झाम्पल आहे ते तो लॉ फॉलो करते की नाही करते. कसं आन्सर करायचं, येस ऑर नो. कॅपिटल वाय कॅपिटल एन फक्त चॅट बॉक्स मध्ये सेंड करायचं. ठीक आहे. तर बघा मी तुम्हाला फर्स्ट विचारतो. first SO2 and SO. बघा चॅट बॉक्स मध्ये मला फक्त येस ऑर नो मध्ये आन्सर करा की विल धिस फॉलोइंग एक्झाम्पल विल फॉलो धिस लॉ ऑर नॉट. Yes. So second one, let's say we have HNO3 and NO2. Second one आहे HNO3 NO2. येस. बघा इथे तर फॉलो होणार आहे लॉ. येस फॉलो होणार आहे. राईट. SO2 अँड SO. ओके. का सेम इलेमेंट आहेत A D. We have same element for forming more than one compound, so yes it is going to follow. But here HNO3 NO2 इथे नायट्रोजन ऑक्सिजन आहे, इथे पण नायट्रोजन ऑक्सिजन आहे, but with that we have hydrogen. So since we have such cases, no, it won't follow the rule. Let's say we have Na2O and H2O. Na2O H2O. No, why? Because we have sodium, oxygen, hydrogen, oxygen. So totally different. Oxygen the same आहे, but oxygen ला जो attach होती है species, that is totally different. Sir, no. Yes. So it will be no. Okay. So तुम्हाला एवढंच चेक करायचं आहे. याच्यावर काही क्वेश्चन आला तर असाच येणार आहे. You will get the examples and out of following which will exhibit the law of multiple proportion, which of the following won't. That's it. Okay. आलाय का सर लक्षात? इकडे रेशिओ कसा चेक केला? कुठे? सर सेकंड आणि थर्ड मध्ये. सेकंड अँड थर्ड मध्ये म्हणतोय का? हो सर. येस. हे बघ सेकंड अँड थर्ड मध्ये आपण रेशो चेक नाही करू शकत. सेकंड अँड थर्ड मध्ये आहे ना रेशो चेक नाही करता येणार. का नाही करता येणार और का नाही करून चालणार? और जो आपला रूल आहे और जो लॉ आहे तो कोणासाठी ऍप्लिकेबल आहे? इट इज ऍप्लिकेबल टू द टू एलिमेंट्स हु फॉर्म मोर दॅन टू कंपाऊंड्स. टू एलिमेंट्स वेन कंबाईन अँड फॉर्म मोर दॅन टू कंपाऊंड. आता इथे काय होतंय रे, इथे आपण बघतोय सोडियम आणि ऑक्सिजन बद्दल. ठीक आहे. सोडियम आणि ऑक्सिजन कंबाईन होत आहे.
सर इथे पण जर त्यांनी सोडियम आणि ऑक्सिजन दिले असते ना तर मग आपण बघितलं असतं, पण त्यांनी काय केलं, हायड्रोजन आणि ऑक्सिजन दिलं की नाही, मग बघूनच उपयोग नाही. म्हणजे आपल्याला असं जर असतं ना, एक्झाम्पल Na2O अँड Na2O2 जर असं एक्झाम्पल असतं, इन दॅट केस बघ सोडियम ऑक्सिजन इथे पण आहेत, इथे पण सोडियम ऑक्सिजन आहेत, तर येस इथे मग आपण ते चेक करू की ते एक्झिबिट होतंय की नाही होतंय. बट सिन्स डिफरंट इलेमेंट वी वोंट फॉलो, म्हणजे ते चेक करत बसायचीच गरज नाही, तो लॉ ऍप्लिकेबलच नाहीये अशा स्पेसिसला. इथे बघ इथे नायट्रोजन ऑक्सिजन आहे, इथे पण नायट्रोजन ऑक्सिजन आहे, बट विथ नायट्रोजन ऑक्सिजन वी हॅव हायड्रोजन ऍज वेल. सो अगेन तो ऍप्लिकेबल नाही होणार. ओके ओके सर. तर तुम्हाला काय बघायचं, दोन इलेमेंट आहेत का, सेम दोन इलेमेंट दोन डिफरंट कंपाऊंड बनवत आहेत का, सेम टू इलेमेंट्स फॉर्मिंग टू डिफरंट कंपाऊंड्स. सो ही रिक्वायरमेंट आहे. ही जर फुलफिल होतीये तर ग्रेट, ही जर फुलफिल नाही होत आहे तर तो लॉ काही वर्क होणार नाहीये. गॉट इट? आलंय का लक्षात? हो सर. ओके चला तर मग आता लास्ट लॉ बघूया आपण. ठीक आहे, जो की ऑलरेडी काल बघितलाय आपण, फक्त आता परत एकदा रिवाइज करू, एक दोन एक्झाम्पल घेऊ. ओके बघा या लॉ मध्ये काय सांगतोय आपला लुसॅक बाबा जो आहे ना, त्याने काय सांगितलं, when gases combine or are produced in chemical reaction, एखादी रिएक्शन करतोय आपण की ज्याच्यामध्ये गॅस कंबाईन होत आहेत, रिएक्ट होत आहेत एकमेकांशी, और जे काही रिएक्शन होत आहेत त्याच्यातून प्रोड्यूस होत आहेत. सो हे जेव्हा असं काही होणार आहे ना, तर हे होताना दॅट विल हॅपन और दॅट विल ऑकर इन सिम्पल रेशो बाय व्हॉल्यूम. सिम्पल रेशो बाय व्हॉल्यूम म्हणजे काय, आपण काल एक्झाम्पल घेतलं होतं, नायट्रोजन प्लस हायड्रोजन गिव्स अस अमोनिया, हे असं एक्झाम्पल घेतलं होतं आपण. सो ह्याच्यामध्ये काय होतं, आपल्याकडे रेशो काय होता, हा असा रेशो होता की वी विल हॅव वन नायट्रोजन विच विल कंबाईन विथ 3 हायड्रोजन टू फॉर्म 2 अमोनिया. सो हा रेशो फिक्स होता 1:3:2, राईट, हा असा रेशो होता. सो मग आता तुम्हाला जर सांगितलं असेल की यू हॅव 10 लिटर ऑफ नायट्रोजन, सो 10 लिटर ऑफ नायट्रोजन किती लिटरशी रिॲक्ट होणार आहे, तर इट विल रिॲक्ट with 30 liter of oxygen and it will form 20 liter of ammonia. तुम्हाला सर हे कुठून काढताय तुम्ही, हे कुठून येते, तर लॉ मधून येतोय. लॉ काय सांगतोय, हा जो रेशो आहे 1:3:2 हा रेशो ऑल द टाइम फिक्स राहणार आहे. सो मग तुम्हाला काही गिवन असेल, नायट्रोजन हायड्रोजन अमोनियापैकी काही गिवन आहे, बाकीचे दोन जर रिॲक्ट होत आहेत और प्रोड्यूस होत आहेत, जे काही असेल ते तुम्ही फाईंड करू शकता का, करू शकतो की नाही? येस सर. हो सर. येस. ओके समजा मी सांगितलं असेल की आपल्याकडे आहे 50 लिटर ऑफ अमोनिया, 50 लिटर ऑफ अमोनिया, तर तो किती ऑक्सिजन पासून बनलेला असेल, किती नायट्रोजन पासून बनलेला असेल, what will be amount of volume of nitrogen and oxygen that will combine to form 50 liter of ammonia. Amount of nitrogen and hydrogen that will combine, oxygen का लिहिला रे मी इथे, hydrogen. Amount of what will be volume of nitrogen and hydrogen that will react to form 50 liter of ammonia. सांगा बरं पटापट. अरे करतायत की नाही आन्सर? तुम्हाला फक्त रेशो बघायचा आहे, फक्त तो रेशो मेंटेन ठेवायचा, 1:3:2 हा रेशो आला पाहिजे. तो कसं कॅल्क्युलेट कसं करणार, अरे 2 चा काय झालं, 2 चा 50 झालं की नाही, 2 चा 50 कसं होईल, बाय व्हॉट, 2
इंटू एक्स विल बी 50. एक्स ची व्हॅल्यू काय असेल? 25. व्हॉट विल बी एक्स? 25, राईट. सो मग त्या ह्याला पण मल्टिप्लाय करा ना. 3 इंटू 25, 1 इंटू 25. सो काय येईल इथे? काय येईल इथे? 25 liter. 25 liter of nitrogen that will react with 75 liter of H2. So ते 25 plus 75 100 नाही देणार आहे, तर किती देणार आहे? 50 लिटर देणार आहे. फॉर गॅसेस ही डिरेक्ट ऍडिशन होत नाही, व्हॉल्यूमची डिरेक्ट ऍडिशन होत नाही. तर हे जे काही होतं ना, ते हे फिक्स रेशो मध्ये होतं. आणि हा रेशो कुठून मिळतो आपल्याला? तर रेशो मिळतो आपल्याला बॅलन्स रिएक्शन वरून. तो रिएक्शन एकदा बॅलन्स केली की त्याच्यावर आपल्याला रेशो मिळाला. वन्स वी गेट द रेशो, आपण खालचे आन्सर पटकन काढू शकतो. चला एक पटकन एक रिएक्शन घ्यायची का? मला सांगणार का तुम्ही आन्सर? हायड्रोजन प्लस क्लोरीन विल गिव्ह अस हायड्रोजन क्लोराइड. ठीक आहे, HCl. सो ह्यांचा जो रेशो आहे ना, रिएक्ट कसे होतात, तर रिएक्ट होण्याचा रेशो आहे 1:1:2. आम्ही देऊन टाकू तुम्हाला 1:1:2. सो नाव तुम्हाला आन्सर काय करायचंय? टू प्रोड्यूस मे बी 100 liter of, आता इथे तर डायरेक्ट ऍडिशन होते, 100 liter of HCl, what will be amount of hydrogen and chlorine that will react with each other? Volume of hydrogen and chlorine that will react with each other to form 100 liter of HCl. बघा तुम्हाला आता मी एक ग्रुपवर असाइनमेंट सेंड करतोय. संडेला आपली टेस्ट पण असेल. ठीक आहे, सो डू प्रिपेअर वेल. प्रिपेअर कसं कराल त्या असाइनमेंट मधूनच करा. मॅक्स टू मॅक्स असाइनमेंट प्लस एक्सरसाइज. ऑलरेडी लास्ट टाइम ज्यांनी टेस्ट दिली त्यांना आयडिया आहे कशी टेस्ट द्यायची, काय आहे ते, राईट? सेम ऑनलाईन. चॅप्टर 1 हा ऑनलाईनच. तीच आयडी पासवर्ड वापरून ना? तो मी एकदा चेक करतो. मे बी तुम्हाला तो लास्ट टाइम टेम्पररी आयडी पासवर्ड जर दिला असेल तर तो व्हॅलिड नसेल. तो एकदा चेक करतो. जर तो असेल तर ग्रेट, जर नसेल ना तर मग मी आपोआप म्हणजे तो प्रोसेस करून देतो तुम्हाला आयडी टेस्टच्या आधी. ठीक आहे, सो यू विल हॅव टेस्ट ऑन कम्प्लीट युनिट 1. लेसन 1 जो काही आहे केमिस्ट्रीचा तो अख्खाच्या अख्खा रीड वगैरे करा छानपैकी. तुम्हाला असाइनमेंट देतो, एक 40 क्वेश्चन्सची असाइनमेंट आहे. सो डू ट्राय टू सॉल्व्ह दॅट. आजच सॉल्व्ह केली तर बेटर असेल. जर काही डाऊट असतील तर मला उद्या विचारा. आपण उद्या वाटल्यास एखादं सेशन संध्याकाळी वगैरे ठेवू 7-8 वाजता वगैरे डाऊट सेशन. येस, सो जर असतील डाऊट तर मग मला ग्रुपवर तसं सांगाल की हवे डाऊट सेशन की नकोय. ओके, सो मग त्यानुसार आपण उद्या संध्याकाळी वगैरे एखादा डाऊट सेशन घेऊ जर रिक्वायर्ड असेल. एक्सरसाइज मधून पण डाऊट असतील तरी चालेल. सो त्याचा जर हवे असेल तर डाऊट सेशन घेऊ. अँड देन संडेला टेस्ट देऊन छान मार्क्स मिळवले तर चॅप्टर डन आहे असं समजू शकतो आपण. प्रिपेअर करा, संडेची टेस्ट छान जाऊ दे. ओके, बघा प्रिपेअर करताना काय करायचं, पहिलं तर जाऊन रीड करा. ठीक आहे, फर्स्ट स्टेप विल बी टू रीड द चॅप्टर. अख्खा चॅप्टर एकदा रीड करून काढा. जस्ट नॉर्मल रीडिंग करा. देन असाइनमेंट आहे, सो असाइनमेंट सॉल्व्ह करायला घ्या. बघा आजचा दिवस आहे, उद्या आहे, संडे पण असेल. संडेला इव्हिनिंगला एक्झाम असेल ना, त्यामुळे यू हॅव सफिशियंट टाइम. सो ट्राय करा जास्तीत जास्त सॉल्विंग करायचं. आणि मग एक्सरसाइज मधून जेवढं होईल सॉल्व्ह करणं तेवढं करा. सो दॅट विल बी सफिशियंट. सर हे सॉल्व्ह कसं करायचं सांगा ना. हे का? ओके, हे बघ, हे काय करायचं माहितीये का, तुला आता 100 लिटर ऑफ HCl दिलंय की नाही, 100 लिटर ऑफ HCl बनणार आहे. सो तो जो रेशो आहे ना तो फिक्स आहे. हा रेशो आहे तुझा 1 हायड्रोजन रिएक्ट विथ 1 क्लोरीन टू गिव्ह 2 HCl और 1 लिटर 2 लिटर. हा फिक्स आहे. सो 2 चं समजा 4 लिटर झालं. ठीक आहे, 2 चं 4 लिटर झालं, डबल झालं ना, तर मग 1 लिटरचं पण काय होणार, डबल होणार, 2 लिटर. इथे पण 1 लिटरचं होणार 2 लिटर. समजा मी 10 लिटर घेतलं म्हणजे बघ 1 चं 10 टाइम्स झालं, 1 लिटरचा 10 टाइम्स झाला. तर इथे पण 1 लिटरचा काय होणार, 10 टाइम्स होणार. 2 लिटरचा पण 10 टाइम्स होणार, 20 लिटर. सेम वे तुला फक्त बघायचंय आता की 2 चा 100 झालाय म्हणजे किती टाइम्स तो चेंज केलाय आपण, 50 टाइम्स. सो सेम वे इथे पण करायचा 50 टाइम्स चेंज. तर इथे येणार आहे 50 लिटर, करेक्ट. इथे पण येणार आहे 50 लिटर. आता इथे 50 + 50 100 होतंय, बट हे ऑल द टाइम ऍप्लिकेबल नसणार आहे. जे आत्ताच्या जस्ट आधीची जी रिएक्शन होती त्याच्यामध्ये बघितलं होतं, राईट? सर H2O मध्ये पण नाही होत ना?
येस H2O मध्ये पण नाही होणार. बघा H2O चं लगेच आपण पटकन ते एक्झाम्पल घेऊन टाकू. समजा आपण H2O प्रिपेअर करतोय. H2 प्लस O2 gives us H2O. सो इथे काय असणार आहे, बॅलन्स करायला जर गेलो ना मी इथे, तर इथे 2 आणि इथे 2 आहे. म्हणजे हा रेशो जो आहे ना तो 2:1:2 आहे. विच मीन्स समजा मी इथे 10 लिटर ऑफ हायड्रोजन घेतला, 10 लिटर ऑफ H2 घेतला, तर 10 लिटर ऑफ H2 बघा 2 चा 10 झाला, किती चेंज झाला, किती टाइम्स चेंज केला, 5 टाइम्स. सो इथे पण काय करणार आपण 5 टाइम्स चेंज करणार. सो 5 लिटर ऑफ O2 शी रिॲक्ट होईल. तो 10 + 5 15 लिटर, बट नो इथे काय बनणार आहे 2 चा पण 5 टाइम्स 10 लिटर. ठीक आहे, 10 लिटर ऑफ H2O बनणार आहे. समजा मी म्हटलं की आपल्याकडे आहे 50 लिटर ऑफ O2, वी हॅव 50 लिटर ऑफ O2. सो बघा 1 चा काय झाला 50 टाइम्स झाला, तर सेम वे 2 चा पण 50 टाइम्स करा, किती येईल 100 लिटर. सो 100 लिटर H2 शी रिॲक्ट होणार आहे टू गिव्ह 100 + 50, नॉट 150 बट 2 चा 50 टाइम्स 100 लिटर ऑफ H2O. आलंय का लक्षात? हो सर. ओके, चला मग एंड करूया. तुमचं बायो लेक्चर असेल पुढे, अँड असाइनमेंट मी लगेच सेंड करून ठेवतो ग्रुपवर. ट्राय करा आणि डू लेट मी नो जर हवे असेल डाऊट सेशन तर. ठीक आहे सर. येस, सो बाय बाय. सौरभ सर, येस आम्हाला होस्ट करा. येस सर. गुड इव्हनिंग ऑल. ऑडिबल? आवाज येतो माझा? येस सर. येस. सो लास्ट लेक्चर मध्ये आपण नेक्स्ट लेसन स्टार्ट केला होता. लास्ट लेक्चर मध्ये आपण नेक्स्ट लेसन स्टार्ट केलं होतं, बायोलॉजिकल क्लासेस. जस्ट अ मिनिट. Just a minute. लास्ट लेक्चर मध्ये आपण बायोलॉजिकल क्लासिफिकेशन स्टडी करू. बायोलॉजिकल क्लासिफिकेशन, आणि यामध्ये आपण सर्वात पहिले ट्राय क्लासिफिकेशनचा कोणी केला, तर एरिस्टॉटलने केला. हे डिस्कस केले बरोबर. एरिस्टॉटलने केलं क्लासिफिकेशन सर्वात पहिले. एरिस्टॉटलने प्लांटचं क्लासिफिकेशन कसं केलं होतं रे, सांगता का मला कोणी? प्लांटचं क्लासिफिकेशन कसं केलं होतं एरिस्टॉटलने? हर्ब्स, श्रब्स आणि काय काय रे? ट्रीज.
आणि ॲनिमल्सचं क्लासिफिकेशन कसं केलं होतं अरिस्टॉटलने? Animal having red रेड blood ब्लड cells. Animal रेड having ब्लड सेल्स आहेत त्यांना त्यांनी म्हटलं होतं इनेमा, बरोबर. ज्यांच्याकडे रेड ब्लड आहे त्यांना त्यांनी म्हटलं इनेमा, आणि ज्यांच्याकडे रेड ब्लड नाही त्यांना काय नाव दिलं होतं? animal. बरोबर, अनेमा आणि इनेमा अशी नावं त्यांनी दिली, बरोबर. अरिस्टॉटल जे आहेत यांनी प्लांटचं क्लासिफिकेशन केलं हर्ब्स, श्रब्स आणि ट्री मध्ये. ॲनिमल्सचं क्लासिफिकेशन कसं केलं? इनेमा आणि अनेमा मध्ये, बरोबर. ज्यांच्याकडे रेड ब्लड आहे, ज्यांच्याकडे रेड ब्लड आहे तसे ॲनिमल्स, आणि ज्यांच्याकडे रेड ब्लड नाही, ओके, असे ॲनिमल्स, असं त्यांनी क्लासिफिकेशन केलं. मग त्यानंतर टू किंगडम सिस्टम प्रपोज केली. कोणी केली प्रपोज टू किंगडम सिस्टम? हॅलो, कोणी प्रपोज केली टू किंगडम सिस्टम? Carlos Linus. कार्लस लिनस. कोणते 2 किंगडम प्रपोज केले होते त्यांनी? किंगडम प्लांट आणि दुसरा किंगडम कोणता? Plantae Animalia. Animal. Animalia. बरोबर, प्लांटी आणि ॲनिमलिया असे 2 किंगडम त्यांनी प्रपोज केले कार्लस लिनस यांनी. प्लांट जे आहे त्या प्लांट मध्ये कोणाला टाकलं? ज्यांच्याकडे काय आहे? सेल वॉल आहे. आणि ज्यांच्याकडे सेल वॉल नाही, सेल वॉल ऍबसेंट ज्यांच्याकडे आहे त्यांना कोणामध्ये टाकलं? ॲनिमलियामध्ये. मग प्लांट मध्ये कोण कोण इन्क्लूड केले बरं सांगा बरं आता एक सांग. प्लांट मध्ये कोणाकोणाला इन्क्लूड केलं? पहिलं बॅक्टेरिया. Bacteria. का बरं? कारण बॅक्टेरियाकडे पेप्टिडोग्लायकॅनने बनलेली सेल वॉल असते, बरोबर. सेल वॉल जी असते बॅक्टेरियाची पेप्टिडोग्लायकॅनने बनलेली असते. त्यानंतर प्लांट्सला इन्क्लूड केलं. प्लांट्सकडे सुद्धा सेल वॉल असते सेल्युलोजने बनलेली. आणि फंगायला पण इन्क्लूड केलं. का बरं फंगायला? फंगायकडे पण सेल वॉल असते कायटिनने. येस, कायटिनने बनलेली सेल वॉल फंगायकडे असते. सेल्युलोजने बनलेली सेल वॉल प्लांटकडे असते. पेप्टिडोग्लायकॅनने बनलेली सेल वॉल बॅक्टेरियाकडे असते. फंगायकडे कायटिनने बनलेली सेल वॉल असते. ॲनिमल मध्ये त्यांनी कोणाला इन्क्लूड केलं? मग ॲनिमलियामध्ये ॲनिमल्सला केलं ज्यांच्याकडे सेल वॉल नाहीये. आणि त्याचबरोबर कोणाला केलं रे? बोलता का? प्रोटोझोआ. Protozoa. ओके, ॲनिमल्स मध्ये त्यांनी प्रोटोझोआला पण इन्क्लूड केलं. आणि मग या पद्धतीने इथे क्लासिफिकेशन टू किंगडम सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन त्यांनी प्रपोज केली. ठीक आहे. पण या सिस्टम मध्ये काही ड्रॉबॅक. बॅक्टेरिया कसे आहेत? प्रोकॅरियोटिक. युनिसेल्युलर असतात बॅक्टेरिया. प्रोकॅरियोटिक असते, एकच सेल असते बॅक्टेरियाकडे. पण प्लांट आणि फंगाय तर मल्टी सेल्युलर आहेत. प्लांट आणि फंगाय तर मल्टी सेल्युलर, युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम बरोबर मल्टी सेल्युलर ऑर्गॅनिझमला इन्क्लूड केलं. बॅक्टेरिया प्रोकॅरियोटिक आहेत. प्रोकॅरियोट बरोबर कोणाला इन्क्लूड केलं त्यांनी? युकॅरियोट्सला इन्क्लूड केलं. मग हे ड्रॉबॅक होते या सिस्टम की प्रोकॅरियोट बरोबर युकॅरियोट इन्क्लूड होत आहेत, है ना. प्रोकॅरियोट बरोबर युकॅरियोट इन्क्लूड होत आहेत. त्यानंतर युनिसेल्युलर बरोबर मल्टी सेल्युलर ऑर्गॅनिझम जे आहेत ते इन्क्लूड होत आहेत. मग असं इथे जे आहे युनिसेल्युलर बरोबर मल्टी सेल्युलर, प्रोकॅरियोट बरोबर युकॅरियोट इथे इन्क्लूड होत आहेत. तर इथे ड्रॉबॅक होता या सिस्टमचा. ठीक आहे. म्हणून हेकेल नावाचे जे सायंटिस्ट होते, हेकेल यांनी काय सांगितलं रे? कोणता किंगडम सांगितला? तिसरा किंगडम सांगितला. कोणता किंगडम बनवा? Protista. प्रोटिस्टा किंगडम बनवा असं त्यांनी सांगितलं. प्रोटिस्टा मध्ये कोणाला इन्क्लूड केलं? युनिसेल्युलर युकॅरियोट्स. युनिसेल्युलर युकॅरियोट्सला इन्क्लूड केलं प्रोटिस्टा. ठीक आहे. युनिसेल्युलर युकॅरियोटला इन्क्लूड केलं आणि थर्ड किंगडम बनवला गेला. मग अशा पद्धतीने थर्ड किंगडम जो आहे तो इंट्रोड्यूस. मग त्यानंतर R.H. विटेकर, याबद्दल आपण डिस्कस करत होतो कालच्या लेक्चरमध्ये. R.H. विटेकर यांनी कोणती सिस्टम प्रपोज केली रे? 5 kingdom system. येस, 5 किंगडम सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन प्रपोज. आजच्या लेक्चरमध्ये हे जे 5 किंगडम होते यांचे क्रायटेरिया काय होते क्लासिफिकेशन मध्ये ते आपल्याला स्टडी करायचे आहेत. ओके, सो लेट अस स्टडी अबाउट द क्रायटेरियाज फॉर द क्लासिफिकेशन इन द 5 किंगडम सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन. बरोबर. R.H. विटेकर यांनी 5 किंगडम बनवले. हे 5 किंगडम जे होते कोणत्या बेसिसवर त्यांनी बनवले होते? तर पहिला त्यांचा क्रायटेरिया होता. सर चला पहिले बघून घेऊयात क्रायटेरियाज फॉर क्लासिफिकेशन. क्रायटेरिया फॉर क्लासिफिकेशन इन
कोणती सिस्टम? 5 किंगडम सिस्टम. किंगडम सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन. ही जी 5 किंगडम सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन आहे, यासाठी काही क्रायटेरिया त्यांनी डिसाइड केले होते. क्रायटेरिया काय होते? पहिला क्रायटेरिया आहे टाइप ऑफ सेल. काय पहिला क्रायटेरिया बोला रे? टाइप ऑफ सेल. सेलचा टाइप तुम्हाला माहिती का? सेलचा टाइप काय असतो? एक तर सेल असू शकते काय? प्रोकॅरियोटिक. सेल दोन प्रकारचे असतात, एक तर प्रोकॅरियोटिक असते किंवा काय असते रे? युकॅरियोटिक. युकॅरियोटिक. आता प्रोकॅरियोटिक सेल आणि युकॅरियोटिक सेल मध्ये काय फरक आहे? अशी सेल ज्या सेलमध्ये न्यूक्लियस नाही, त्या सेलला म्हणतो आपण प्रोकॅरियोटिक सेल. तुम्हाला ऑलरेडी पहिल्या लेक्चर मध्ये सांगितलं की ज्या सेलमध्ये न्यूक्लियस नसतो त्या सेलला म्हणतो आपण प्रोकॅरियोटिक सेल. ज्या सेलमध्ये न्यूक्लियस असतो त्या सेलला म्हणतो आपण युकॅरियोटिक सेल. प्लांट, ॲनिमल्स, फंगाय, प्रोटिस्ट हे जे आहेत ते युकॅरियोट. प्रोकॅरियोट फक्त एकच आहेत, ते कोण आहेत? बॅक्टेरिया. फक्त बॅक्टेरिया प्रोकॅरियोटिक. बरोबर. पहिला क्रायटेरिया काय? पहिला क्रायटेरिया आहे की 5 किंगडम सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन तुम्ही ज्यावेळेस यूज करताय त्यावेळेस तुम्हाला हे पाहायचं, ऐश्वर्या, सिद्धिका, तुम्हाला हे पाहावं लागेल की पहिले सेल प्रोकॅरियोटिक आहे की युकॅरियोटिक आहे. बरोबर. दुसरा क्रायटेरिया असणार आहे की बॉडी ऑर्गनायझेशन काय? बॉडी ऑर्गनायझेशन हा झाला दुसरा क्रायटेरिया. बॉडी ऑर्गनायझेशनचं मिनिंग काय? बॉडी ऑर्गनायझेशन म्हणजे बॉडी जी आहे ती एका सेलने बनलेली आहे की खूप साऱ्या सेलने बनलेली आहे. मग पुढचा क्रायटेरिया काय आला? युनिसेल्युलर आहे की बोला काय? मल्टीसेल्युलर. ऑर्गॅनिझम जो आहे त्याची बॉडी एका सेलने बनलेली आहे. बॅक्टेरियामध्ये बॉडी सिंगल सेलने बनलेली असते. प्रोटिस्टामध्ये पण बॉडी सिंगल सेलने बनलेली असते. बरोबर. बॅक्टेरिया म्हणजे काय आले? युनिसेल्युलर प्रोकॅरियोटिक. प्रोटिस्टा म्हणजे कोण आले? युनिसेल्युलर युकॅरियोटिक आले. मग यामध्ये बॅक्टेरिया असतील, प्रोटिस्टा असतील, यामध्ये युनिसेल्युलर स्ट्रक्चर असतं. बॉडी एक सिंगल सेलने बनलेली असते. एक सिंगल सेल म्हणजेच बॉडी असते. बॅक्टेरिया असेल किंवा प्रोटिस्टा असेल. प्रोटिस्टामध्ये आले अमिबा, पॅरामिशियम यासारखे प्रोटिस्ट. पण जर मल्टीसेल्युलर बॉडी असेल तर प्लांट मध्ये बघा, ॲनिमल्स मध्ये बघा, आपल्याकडे खूप साऱ्या सेल्स आहेत. आपली बॉडी मल्टीसेल्युलर आहे. ठीक आहे. मग बॉडी युनिसेल्युलर असू शकते किंवा मल्टीसेल्युलर असू शकते. हा झाला दुसरा क्रायटेरिया. तिसरा क्रायटेरिया आहे की सेल वॉल प्रेझेंट आहे की ऍबसेंट आहे. बघा पुढचा क्रायटेरिया तुम्हाला विचारात घ्यावा लागेल की सेल वॉल प्रेझेंट आहे की काय आहे? ऍबसेंट आहे. हा झाला थर्ड क्रायटेरिया फॉर द क्लासिफिकेशन. क्लासिफिकेशन करताना हा झाला तिसरा क्रायटेरिया. चौथा क्रायटेरिया काय मग क्लासिफिकेशन करताना? फोर्थ क्रायटेरिया आपण म्हणूयात की न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे का? ते ऑलरेडी इथे झालं. न्यूक्लिअर मेम्ब्रेन म्हणजे काय? प्रोकॅरियोटिक आहे म्हणजे न्यूक्लिअर मेम्ब्रेन ऍबसेंट. युकॅरियोटिक आहे म्हणजे न्यूक्लिअर मेम्ब्रेन प्रेझेंट. ठीक आहे. म्हणून हा क्रायटेरिया इथे आपण नाही लिहिला तरी चालेल. टाइप ऑफ सेल मध्येच तो क्रायटेरिया आलेला आहे. कोणता क्रायटेरिया आलेला आहे? सेलमध्ये सेल मेम्ब्रेन आहे की सेल न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे की नाही. न्यूक्लिअर मेम्ब्रेन ऍबसेंट असेल तर ते कोण असणार? न्यूक्लियस ऍबसेंट म्हणजे न्यूक्लिअर मेम्ब्रेन ऍबसेंट. मला लिहायचं असेल तर हा नेक्स्ट क्रायटेरिया करू आपण. न्यूक्लिअर मेम्ब्रेन जर ऍबसेंट असेल तर ते प्रोकॅरियोटिक असतात. बरोबर. ऍबसेंट असेल तर ते काय असतात? प्रोकॅरियोट असतात. आणि न्यूक्लिअर मेम्ब्रेन प्रेझेंट असेल तर ते कोण असतात? युकॅरियोट असतात. न्यूक्लिअर मेम्ब्रेन ऍबसेंट असेल तर प्रोकॅरियोटिक असतात. न्यूक्लिअर मेम्ब्रेन प्रेझेंट असतील तर ते युकॅरियोटिक असतात. ठीक आहे. नेक्स्ट आता बघा टाइप ऑफ सेल झालं, बॉडी ऑर्गनायझेशन झालं, सेल वॉल झालं, न्यूक्लिअर मेम्ब्रेन झालं. आता बघू आपण नेक्स्ट क्रायटेरिया. तो आहे मोड ऑफ न्यूट्रिशन. काय नेक्स्ट क्रायटेरिया? मोड ऑफ न्यूट्रिशन म्हणजे न्यूट्रिशन मध्ये ते ऑटोट्रॉफिक आहेत की हेटेरोट्रॉफिक? ऑटोट्रॉफिक आहेत म्हणजे स्वतःचं फूड स्वतः बनवतात, जसं की प्लांट जे असतात ते फोटो ऑटोट्रॉफिक असतात. आणि हेटेरोट्रॉफिक म्हणजे काय? जे स्वतःचं फूड स्वतः बनवत नाही त्यांना काय म्हणतो आपण? हेटेरोट्रॉफिक. ऑटोट्रॉफिक आणि हेटेरोट्रॉफिक असे दोन प्रकारचे इथे मोड ऑफ न्यूट्रिशन झाले. आता या मोड ऑफ न्यूट्रिशन मध्ये पण टाईप कसे टाईप आहेत बघा. बॅक्टेरिया जे असतात ते ऑटोट्रॉफिक पण असू शकतात, काही बॅक्टेरिया हेटेरोट्रॉफिक पण असतात. प्लांट जे असतात ते ऑटोट्रॉफिक असतात. ठीक आहे. मग आता ऑटोट्रॉफ मध्ये पण टाईप कोणत्या टाईप आहेत? त्याला म्हणू आपण लाईफस्टाईल. यामधलाच पुढचा क्रायटेरिया टाकू आपण. पुढचा क्रायटेरिया कोणता झाला मग? लाईफस्टाईल. तुम्हाला हे पहिले हे कळालं का मला सांगा. मोड ऑफ न्यूट्रिशन म्हणजे काय समजते का रोहित तुला?
श्रेया, मोड ऑफ न्यूट्रिशन म्हणजे ऑटोट्रॉफिक आहेत की हेटेरोट्रॉफिक आहेत? रोहित समजतंय का? हो सर. ऑटोट्रॉफिक आहेत की हेटेरोट्रॉफिक आहेत म्हणजे काय? स्वतःचं फूड स्वतः बनवतात की दुसऱ्याने बनवलेलं फूड खातात, याला म्हणायचं हेटेरोट्रॉफिक. ठीक आहे. मग ऑटोट्रॉफिक मध्ये टाईप, ऑटोट्रॉफिक मध्ये काय असू शकतो? एक तर असू शकतो फोटो ऑटोट्रॉफ. फोटो ऑटोट्रॉफ म्हणजे काय? जे सनलाईटचा ऍज द एनर्जी सोर्स म्हणून वापर करतात, ज्यांना सनलाईट पासून एनर्जी मिळते, सनलाईट कडनं जे एनर्जी घेतात आणि स्वतःचं फूड स्वतः तयार करतात, त्यांना म्हणायचं फोटो ऑटोट्रॉफ. सनलाईट पासून एनर्जी घेणार, स्वतःचं फूड स्वतः बनवणार, त्यांना म्हणायचं फोटो ऑटोट्रॉफ. ठीक आहे. आणि जे दुसऱ्या टाईपचे ऑर्गॅनिझम असतात जे केमिकल कंपाऊंड पासून एनर्जी करतात, सॉइल मध्ये जे केमिकल असतात, सॉइल मध्ये सल्फर आहे, सॉइल मध्ये आयर्न आहे, सॉइल मध्ये फॉस्फरस आहे, या कंपाऊंडचं ब्रेकडाऊन करतात, त्यापासून ज्यांना एनर्जी मिळते, यांना म्हणतो आपण केमो ऑटोट्रॉफ. केमो काय शब्द आहे बघा, केमो ऑटोट्रॉफ. बघा, म्हणजे ऑटोट्रॉफिक मध्ये पण दोन टाईप आहेत. कोणत्या टाईप आहेत बघा बरं. एक आहे फोटो ऑटोट्रॉफ. फोटो ऑटोट्रॉफला एनर्जी कुठून मिळते? सनलाईट कडनं एनर्जी मिळणार, ते कोण आहेत? फोटो ऑटोट्रॉफ. आणि ज्यांना केमिकल कंपाऊंड पासून एनर्जी मिळणार, ते कोण? केमोट्रॉफ. ज्यांना सनलाईट पासून एनर्जी मिळते ते फोटो ऑटोट्रॉफ. ज्यांना केमिकल कंपाऊंड लाईक सल्फर असेल, सॉइल मध्ये केमिकल कंपाऊंड आहेत, इनऑर्गॅनिक कंपाऊंड आहेत, सल्फर असेल, आयर्न असेल, यापासून एनर्जी मिळते, यांना म्हणतो आपण केमो ऑटोट्रॉफ. या एनर्जीचा वापर करून ते स्वतःचं फूड स्वतः तयार करतात, यांना म्हटलं आपण ऑटोट्रॉफ. ठीक आहे. ऑटोट्रॉफ मध्ये त्यांचा एनर्जी सोर्स फक्त डिफरंट असू शकतो. जर सनलाईट पासून एनर्जी मिळत असतील तर त्यांना फोटो ऑटोट्रॉफ म्हणणार तुम्ही. आणि जर सॉइल मधनं ते एनर्जी मिळत असतील केमिकल कंपाऊंडचं ब्रेकडाऊन करून, इनऑर्गॅनिक केमिकल कंपाऊंड लाईक सल्फर असतील, आयर्न असेल, फॉस्फरस असेल, यांचं ब्रेकडाऊन करून एनर्जी घेत असतील तर त्यांना म्हणायचं केमो ऑटोट्रॉफ. ठीक आहे. मग आता हे झाले दोन टाईप. काय? ऑटोट्रॉफ मध्ये पण दोन टाईप आहेत, फोटो ऑटोट्रॉफ, केमो. तसं आता हेटेरोट्रॉफ मध्ये पण टाईप आहेत बघा. हेटेरोट्रॉफ मध्ये काय टाईप आले? हेटेरोट्रॉफ मध्ये पहिलं न्यूट्रिशन आलं, जे काल मी तुम्हाला फंगायच्या बाबतीत बोललो होतो. फंगाय काय करतात? कोणत्या प्रकारचं न्यूट्रिशन दाखवतात? सॅप्रोफायटिक मोड ऑफ न्यूट्रिशन. याला काय म्हणतो आपण? डिकम्पोजर्स आहेत फंगाय, बरोबर का? डिकम्पोजर म्हणजे काय? ब्रेकडाऊन करतात सबस्टन्स. आता सॅप्रोफाइट म्हणजे काय? सॅप्रोफायटिक मोड ऑफ न्यूट्रिशनला मी काल आणखी एक शब्द सांगितलं होता, काय? ऍब्सॉर्प्टिव्ह मोड ऑफ न्यूट्रिशन सांगितलं होतं का? सॅप्रोफायटिक मोड ऑफ न्यूट्रिशनला काय म्हटलं होतं? ऍब्सॉर्प्टिव्ह मोड ऑफ न्यूट्रिशन. ऍब्सॉर्प्टिव्ह म्हणजे काय रे? ऍब्सॉर्प्टिव्ह म्हणजे जे फंगाय असतात, ते फंगाय ज्या सबस्टन्सवर ग्रो होत असतात ना, ते पहिले एन्झाईम सोडतात. एन्झाईम सोडल्यामुळे ते सबस्टन्स बॉडीच्या बाहेर डायजेस्ट होणार आहे. डायजेस्ट झालेल्या सबस्टन्स नंतर ते ऍब्सॉर्ब करून घेतात. या प्रकारच्या न्यूट्रिशनला म्हणतो आपण ऍब्सॉर्प्टिव्ह मोड ऑफ न्यूट्रिशन. आर यू गेटिंग? फंगाय जे आहेत ते सॅप्रोफायटिक आहेत. सॅप्रोफायटिक म्हणजे त्यांच्याकडे असलेलं जे काही एन्झाईम आहेत ना फंगाय, ते बॉडीच्या बाहेर सोडतात. बॉडीच्या बाहेर सोडून नंतर त्याला ऍब्सॉर्ब करून घेतात. डायजेस्ट बॉडीच्या बाहेर होतं, डायजेशन बॉडीच्या बाहेर होतं, एक्स्ट्रा सेल्युलर डायजेशन होतं, बॉडीच्या बाहेर डायजेशन, आणि मग नंतर त्याला ऍब्सॉर्प्शन केलं जातं. म्हणून याला ऍब्सॉर्प्टिव्ह मोड ऑफ न्यूट्रिशन म्हणतात. म्हणून फंगाय सुद्धा हेटेरोट्रॉफिकच आहेत, जसे आपण हेटेरोट्रॉफिक आहेत तसे. पण आपल्यामध्ये फंगायमध्ये फरक आहे. फंगाय काय करतात? एन्झाईम बॉडीच्या बाहेर सोडतात, बाहेर डायजेस्ट करतात सबस्टन्सला, नंतर ऍब्सॉर्ब. तसं आपल्यामध्ये काय? आपण पहिले फूडला खातो आणि मग त्या फूडला आपण काय करतो? बॉडीमध्ये आल्यानंतर डायजेस्ट करतो. अशा प्रकारचं जे न्यूट्रिशन असतं त्याला काय म्हणतो? होलोझाईक मोड ऑफ न्यूट्रिशन. काय म्हणायचं याला? काय? होलोझाईक मोड ऑफ न्यूट्रिशन. होलोझाईक एक तर ऍब्सॉर्प्टिव्ह आहे मोड ऑफ न्यूट्रिशन. ऍब्सॉर्प्टिव्ह म्हणजे बॉडीच्या बाहेर डायजेस्ट करा, नंतर ऍब्सॉर्ब करून घ्या, किंवा बॉडीमध्ये घ्या आणि नंतर डायजेस्ट. आपल्यामध्ये जे न्यूट्रिशन दिसतं ते होलोझाईक मोड ऑफ. अमिबा मध्ये सुद्धा याच प्रकारचं न्यूट्रिशन दिसतं, ज्याला म्हणतो आपण होलोझाईक मोड ऑफ. होलोझाईक म्हणजे काय? अमिबाची जी सेल असेल, सपोज ही अमिबाची सेल आहे, तर अमिबा काय करतो? सपोज हा फूड आहे, अमिबा काय करेल? ही जी सेल मेम्ब्रेन असेल, या सेल मेम्ब्रेनचा वापर करून या फूडला सेलच्या आतमध्ये, या फूडला कशामध्ये घेईल? अमिबा सेलच्या आतमध्ये घेईल. फूड सेलच्या आतमध्ये येईल. फूड सेलच्या आतमध्ये आलं की मग अमिबा त्याला डायजेस्ट करेल. म्हणजे अमिबा मध्ये पण न्यूट्रिशन बघा कसं आहे. अमिबा पहिले फूड पार्टिकल, सपोज आता फूडचे हे पार्टिकल आहेत, या फूडच्या पार्टिकल कडे अमिबा पहिले मूव्ह करत जाईल. सपोज इथे फूडचा पार्टिकल आहे, अमिबा इथून असं मूव्ह करत जाईल इकडे फूडच्या जवळ. फूडच्या जवळ जाईल अमिबा, आणि फूडच्या जवळ गेल्यानंतर ही जी मेम्ब्रेन असते ही या फूडच्या भोवती पसरवतो, स्प्रेड करतो मेम्ब्रेनला. असंच मेम्ब्रेनला असं फूड पार्टिकल आहे, त्या फूड पार्टिकलच्या भोवती मेम्ब्रेनला स्प्रेड करतो आणि त्या फूडला बॉडीमध्ये घेऊन टाकतो. फूडला बॉडीमध्ये घेतलं त्याने, बघा फूडला बॉडीमध्ये घेतलं म्हणजे हे सुद्धा कोणत्या प्रकारचं न्यूट्रिशन आहे? होलोझाईक मोड ऑफ न्यूट्रिशन आहे. लक्षात. कोणतं न्यूट्रिशन आहे रे बाळा? होलोझाईक मोड ऑफ न्यूट्रिशन.
कळालं का? म्हणजे आता बघा हे 5 क्रायटेरिया तुम्हाला इथे यूज करायचं क्लासिफिकेशन करताना. आर एच विटेकर यांनी हे 5 किंगडम सिस्टम करताना हे 5 क्रायटेरिया यूज केले होते आणि या 5 क्रायटेरियांचा वापर करून क्लासिफिकेशन त्यांनी केलं आणि या क्लासिफिकेशन मध्ये त्यांनी 5 किंगडम बनवले. पहिला होता मोनेरा, दुसरा होता प्रोटिस्टा, तिसरा होता फंगाय, चौथा प्लांटी, पाचवा अॅनिमल. कळालं? मग आता यामध्ये काय काय क्रायटेरिया मी पुन्हा एकदा रिपीट करतो, त्यानंतर तुम्ही शॉर्ट मध्ये त्याला लिहून घ्या. ठीक आहे. पहिला क्रायटेरिया होता टाईप ऑफ सेल. सेल प्रोकॅरियोटिक आहे की युकॅरियोटिक आहे. दुसरा बॉडी ऑर्गनायझेशन. सेल एका सिंगल सेलने बॉडी बनलेली आहे की खूप साऱ्या सेलने बनलेली, युनिसेल्युलर आहे की मल्टीसेल्युलर. तिसरा क्रायटेरिया सेल वॉल प्रेझेंट आहे की नाहीये, ऍबसेंट आहे. न्यूक्लिअर मेम्ब्रेन प्रेझेंट आहे की ऍबसेंट आहे. ओके. न्यूक्लिअर मेम्ब्रेन ऍबसेंट असेल तर ते प्रोकॅरियोटिक असतील, न्यूक्लिअर मेम्ब्रेन प्रेझेंट असतील तर ते युकॅरियोटिक असतील. मोड ऑफ न्यूट्रिशन ते ऑटोट्रॉफिक आहेत की हेट्रोट्रॉफिक आहेत. लाईफस्टाईल ते फोटो ऑटोट्रॉफिक आहेत की केमो ऑटोट्रॉफिक आहेत. जर ऑटोट्रॉफिक असतील तर मग कोणते ऑटोट्रॉफिक, फोटो ऑटोट्रॉफिक, केमो ऑटोट्रॉफिक. जर ते हेट्रोट्रॉफिक असतील तर ते सॅप्रोफायटिक आहेत की होलोझाईक आहेत. कळतंय का? ओके. म्हणजे ते फंगाय सारखं न्यूट्रिशन दाखवतात की अॅनिमल सारखं दाखवतात किंवा अमिबा सारखं दाखवतात, हे आपल्याला चेक करावं लागेल आणि त्यानुसार हे क्लासिफिकेशन आपल्याला करावं लागेल. हॅव यू गॉट दिस? कोणाला नाही समजलं? कोणाला नाही समजलं? काय नाही समजलं ते पण सांग. क्लिअर आहे का सर्वांना? समजलंय सर्वांना? नसेल समजलं तर विचारा. रोहित, ऐश्वर्या, समजलं सर. समीक्षा and Manisha. Got this everyone? लिहून घ्या. येस, लिहून घ्या. हे क्रायटेरिया लिहून घ्या. शॉर्ट मध्ये असं हे असं जसं मी लिहिलं तसं शॉर्ट फॉर्म मध्ये लिहून घ्या. रनिंग नोट्सच्या फॉर्म. हेडिंग द्या तुम्ही त्याला क्रायटेरिया फॉर द क्लासिफिकेशन. क्रायटेरिया फॉर 5 किंगडम सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन. 5 किंगडम सिस्टम ऑफ क्लासिफिकेशनचे काय क्रायटेरिया? प्लीज राईट. झालं का रे? हॅलो.
सर 2 मिनिट. बर. झालं का रे? हो सर. डन. ओके. करू का रे रब? येस सर. तुम्हाला समजले सर्व क्रायटेरिया? सर्व क्रायटेरिया कळालेत का हे? हो सर. ओके. सो दीज वेअर द क्रायटेरिया फॉर द क्लासिफिकेशन. त्यातला पहिला ग्रुप आपण स्टडी करूयात आता. जो फर्स्ट ग्रुप आहे जो आपल्याला स्टडी करायचा तो आहे मोनेरा. फर्स्ट ग्रुप आपल्याला स्टडी करायचा तो आहे मोनेरा. मोनेरा. मोनेरामध्ये कोण येतात? तर मोनेरामध्ये येतात बॅक्टेरिया. कोण येतात? मोनेरिया ग्रुपमध्ये कोण येतात? फक्त येतात बॅक्टेरिया. ठीक आहे. आता बॅक्टेरिया कसे आहेत? बॅक्टेरिया आहेत युनिसेल्युलर प्रोकॅरियोटिक. काय आहेत? युनिसेल्युलर प्रोकॅरियोट्स. बॅक्टेरिया युनिसेल्युलर आहेत आणि प्रोकॅरियोटिक आहेत. त्यांच्याकडे न्यूक्लियस ऍबसेंट असतं. म्हणजे बॅक्टेरियाची जर तुम्ही सेल पाहिली तर त्या बॅक्टेरियाच्या सेलमध्ये ही सपोज आधी असेल सेल मेम्ब्रेन. बरोबर. ही बॅक्टेरियाची आहे सेल मेम्ब्रेन. सेल मेम्ब्रेनच्या वरती असते बॅक्टेरियाकडे सेल वॉल. काय असते? सेल वॉल. सेल वॉल. सेल वॉल. सेल वॉल कशाने बनलेली असते बॅक्टेरियाची? पेप्टिडोग्लायकॅन. कशाने? पेप्टिडोग्लायकॅन नावाच्या सबस्टन्सने बनलेली असते. पेप्टिडोग्लायकॅन. हा. त्याच्या आतमध्ये मग बॅक्टेरियाकडे असतो सायटोप्लाझम. कोणत्याही सेलमध्ये सायटोप्लाझम असतो. लिक्विड दॅट इज प्रेझेंट इनसाइड द सेल इज कॉल्ड ॲज अ सेल सायटोप्लाझम. आणि मग इथे बॅक्टेरियाकडे असतो त्याचा जेनेटिक मटेरियल जो असतो डबल स्ट्रँडेड डीएनए. काय असतो? डबल स्ट्रँडेड डीएनए. बघा हा आहे डबल स्ट्रँडेड डीएनए. हा आहे डबल स्ट्रँडेड डीएनए. डबल स्ट्रँडेड डीएनए. डबल स्टँडर्ड डीएनए बॅक्टेरियाचं. ठीक आहे. सेल मेम्ब्रेन आहे, सेल वॉल आहे, डबल स्टँडर्ड डीएनए आहे बॅक्टेरियाकडे, सायटोप्लाझम आहे. ठीक आहे. आता बॅक्टेरियाला मुवमेंट कशी करतात बॅक्टेरिया माहिती तुम्हाला? बॅक्टेरियाला जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह करायचं असेल तर बॅक्टेरियाकडे असतात फ्लॅजेला. काय असतात? हे दिसतात तुम्हाला हेअर सारखे स्ट्रक्चर. या हेअर सारख्या स्ट्रक्चरला काय म्हणतो माहिती का? यांना म्हणणार तुम्ही फ्लॅजेला. काय म्हणणार रे? काय? बॅक्टेरियाकडे काय आहे ते? फ्लॅजेला. फ्लॅजेलाचा रोल काय? फ्लॅजेला आर फॉर फ्लॅजेला. कशासाठी आहेत? लोकोमोशन साठी. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी मूवमेंट. बॅक्टेरियाकडे फ्लॅजेला असतं. ठीक आहे.
सर्वच बॅक्टेरियाकडे फ्लॅजेला असतात का? नाही. तर काही बॅक्टेरियांकडे फ्लॅजेला असतात, काहीकडे फ्लॅजेला नसतात. ज्यांच्याकडे फ्लॅजेला नसतात ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह करू शकत नाही. ज्यांच्याकडे फ्लॅजेला आहे ते एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह करू शकतात. ठीक आहे. मग बॅक्टेरियामध्ये वेगवेगळे शेप पण असतात. मग बघूयात बॅक्टेरियामध्ये कोणते कोणते शेप असतात. हा झाला बॅक्टेरियाचा सेलचं स्ट्रक्चर. शेप बघू बॅक्टेरियामध्ये कोणते कोणते असतात. मग बॅक्टेरियामध्ये डिफरंट तुम्हाला शेप दिसतात. तुम्हाला हे पहिले कळालं का? बॅक्टेरियाकडे हा वाला पार्ट काय? डबल स्टँडर्ड डीएनए. कळालं? डबल स्टँडर्ड डीएनए म्हणजे बॅक्टेरियाचा क्रोमोझोम. या क्रोमोझोम शिवाय बॅक्टेरियाकडे कधी कधी एखादा एक्स्ट्रा क्रोमोझोम असतो. त्या एक्स्ट्रा क्रोमोझोमला प्लाझमिड म्हणतात. काय म्हणायचं त्या एक्स्ट्रा क्रोमोझोमला? एक्स्ट्रा क्रोमोझोम किंवा एक्स्ट्रा क्रोमोझोमल डीएनए. डीएनए म्हणजे जेनेटिक मटेरियल असतो, माहिती आहे ना तुम्हाला. त्याच्यामध्ये हेरिडिटरी इन्फॉर्मेशन असते. डीएनएचा लॉंग फॉर्म काय? डीऑक्सी रायबोज न्यूक्लिक ऍसिड. बरोबर. हा एक्स्ट्रा क्रोमोझोमल डीएनए. या एक्स्ट्रा क्रोमोझोमल डीएनएलाच हा एक्स्ट्रा क्रोमोझोमल डीएनए जो आहे याला म्हणतो आपण काय? प्लाझमिड. काय म्हणायचं याला? बोला काय? प्लाझमिड. म्हणजे हा तर त्याचा डीएनए आहे. त्याच्याशिवाय बॅक्टेरियाकडे कधी कधी एक्स्ट्रा पण डीएनए असतो. या एक्स्ट्रा डीएनए ला म्हणतो एक्स्ट्रा क्रोमोझोमल जेनेटिक मटेरियल. त्याला म्हणायचं प्लाझमिड. मग बॅक्टेरियामध्ये शेप बघू कोणते कोणते असतात. काही बॅक्टेरिया जे असतात ते असे रॉडच्या आकाराचे असतात. बघा असे रॉडच्या आकाराचे असतात. या बॅक्टेरियाला म्हणतो आपण रॉड शेप्ड बॅक्टेरिया. कोणत्या शेपचे बॅक्टेरिया? रॉड शेप्ड बॅक्टेरिया. रॉड शेप्ड बॅक्टेरियाला म्हणतात बॅसिलस. काय रे? रॉड शेप्ड बॅक्टेरियाला काय म्हणायचं? बोलता का? काय? बॅसिलस. रॉड शेप्ड बॅक्टेरिया. एक बॅक्टेरिया त्याला बॅसिलस म्हणतो. खूप सारे असतील तर प्लुरल फॉर्म याचा. प्लुरल म्हणजे खूप, नाही का? अनेक वचनी फॉर्म आहे. प्लुरल फॉर्म याचा बॅसिली. काय प्लुरल फॉर्म? प्लुरल फॉर्म काय? बॅसिली. खूप बॅक्टेरिया असतील असेल तर त्यांना आपण म्हणतो बॅसिली. सिंगल असेल एक सेल त्याला बॅसिलस. रॉड शेप बॅक्टेरिया. ठीक आहे. काही बॅक्टेरिया जे असतात ते असे गोल असतात. गोल स्फेरिकल शेप बॅक्टेरिया. स्फेरिकल शेप पण असतात बॅक्टेरिया. स्फेरिकल शेप बॅक्टेरियाला म्हणतो आपण विब्रियो. काय म्हणायचं याला? विब्रियो. सिंगल असेल तर त्याला म्हणतात विब्रियम. सिंग्युलर असेल तर विब्रियम. आणि प्लुरल फॉर्म काय? मग प्लुरल फॉर्म काय? विब्रियो. काय प्लुरल फॉर्म? विब्रियो. हा झाला स्फेरिकल बॅक्टेरिया. गोल गोल आकाराचा बॅक्टेरिया. याला सॉरी स्फेरिकल बॅक्टेरिया ना. जस्ट अ मिनिट, एक मिस्टेक झाली बोलता बोलता. कंट्रोल झेड करतो मी स्क्रीनवर. स्फेरिकल बॅक्टेरिया आणि एक असा दिसतो कॉमा शेप बॅक्टेरिया. एक असा दिसतो कॉमा शेप बॅक्टेरिया. एक दिसतो स्फेरिकल बॅक्टेरिया. स्फेरिकल जो बॅक्टेरिया दिसतो याला म्हणायचं कोकस. काय म्हणणार याला स्फेरिकलला? बोला काय? कोकस. कोकस म्हणायचं. आणि जो असा कॉमा सारखा दिसतो ना, कॉमा शेप बॅक्टेरिया, या कॉमा शेप बॅक्टेरियाला तुम्ही म्हणणार आहेत काय? विब्रियम. काय म्हणायचं? बोल. कॉमा शेपला काय म्हणणार? विब्रियम. स्फेरिकल शेपला काय म्हणणार तुम्ही? कोकस. कोकस. कोकस म्हणजे स्फेरिकल शेप बॅक्टेरिया. कॉमा सारखा आकार असला बॅक्टेरियाचा तर त्याला म्हणतो आपण विब्रियम. कोकसचा प्लुरल फॉर्म आहे कोकाय. प्लुरल फॉर्म काय आहे? कोकाय. कोकाय म्हणजे अनेक वचनी. खूप सारे असे तुम्हाला गोल गोल बॅक्टेरिया दिसत असतील ना, ते यांना म्हणतो आपण कोकाय. बरोबर. आणि खूप सारे असे कॉमा शेप बॅक्टेरिया दिसत असतील त्यांना काय बोलणार तुम्ही? विब्रियो. काय म्हणायचं? विब्रियो. मग तिथे बघा मी इथे लिहितो प्लुरल फॉर्म काय? कोकाय. इथे प्लुरल फॉर्म काय आहे? विब्रियो. बघा रॉड शेप्ड बॅक्टेरिया असेल तर त्याला तुम्ही म्हणता बॅसिलस. गोल गोल बॅक्टेरिया असतील असे स्फेरिकल शेप बॅक्टेरिया असतील ते यांना काय म्हणतो आपण? कोकस किंवा प्लुरल फॉर्म काय? कोकाय. आणि कॉमा शेप बॅक्टेरिया असेल तर त्याला म्हणतो आपण विब्रियम किंवा त्याला म्हणतो आपण विब्रियो. ठीक आहे. असे वेगवेगळ्या शेपचे बॅक्टेरिया आहेत. आणखी एक शेप आहे बॅक्टेरियाचा, तो असा दिसतो. बघा बरं कसा दिसतो? स्प्रिंग सारखा थोडासा आकार आहे. बरोबर. थोडासा स्प्रिंग सारखा आकार. या बॅक्टेरियाला म्हणतो आपण स्पायरल शेप बॅक्टेरिया. कसा आहे हा? कसा आहे रे बॅक्टेरिया? स्पायरल शेप बॅक्टेरिया.
Spiral shape. असं जर स्पायरल शेपचा बॅक्टेरिया असेल तर त्याला म्हणतात स्पिरिलम. काय म्हणायचं त्याला? स्पिरिलम. Spirillum. किंवा दुसरं पण नाव आहे त्याला स्पायरोचिट. काय काय नाव आहे? स्पिरिलम किंवा काय स्पायरोचिट. Spirochete. स्पायरल आकाराचा बॅक्टेरिया दिसला की त्याला म्हणायचं स्पिरिल. ओके, स्पायरल असा स्पायरल आकाराचा दिसला की त्याला स्पायरिला किंवा त्याला स्पायरिलम किंवा त्याला स्पायरोचिट अशी नाव आहे. मग बॅक्टेरियामध्ये तुम्हाला हे 4 बेसिक शेप दिसतात. हे 4 जे बेसिक शेप आहेत हे तुम्हाला बॅक्टेरियामध्ये दिसतात. बघा बरं कोणत्या कोणत्या शेपचे बॅक्टेरिया असतात. एक म्हणजे रॉड सारख्या आकाराचे असतात, त्यांना म्हणतो आपण बॅसिलस. तो काय असतील, गोल असतील तर त्यांना म्हणतो आपण फोकस. कॉमा शेप असेल तर त्याला म्हणतो आपण विब्रिओ. स्पायरल शेप असेल तर त्याला आपण म्हणतो स्पिरिलम किंवा त्याला म्हणतो आपण स्पायरोचिट. गॉट दिस? एवढा ड्रॉ करा बरं. बॅक्टेरियाचा शेप ड्रॉ करा, बॅक्टेरियाचं स्ट्रक्चर ड्रॉ करा. ड्रॉ द शेप अँड स्ट्रक्चर ऑफ बॅक्टेरिया. शेप्स कळाले? इझी आहेत शेप. कॉमा शेप असेल तर त्याला विब्रिओ म्हणायचं. या विब्रिओचं एक्झाम्पल माहिती तुम्हाला? विब्रिओ कॉलरी ऐकले का तुम्ही कधी? कॉलरा होतो, कशाने ऐकलंय? कॉलरा कॉझिंग एजंट कोणता आहे माहिती का? विब्रिओ कॉलरी. विब्रिओ कॉलरी जो आहे त्याने कॉलरा होतो, है ना? असे बॅक्टेरियामध्ये वेगवेगळे तुम्हाला शेप दिसतात. श्रेया, अथर्व, समजतंय का? हो सर. उद्या तुम्हाला सुट्टी आहे क्लासला? हॅलो, उद्या सॅटरडे आहे. एक्स्ट्रा लेक्चर होणार आहे का तुमचं उद्या? काही बोलता का? अरे एक्स्ट्रा लेक्चर होणार आहे का काही तुमचं उद्या? हो सर होणार आहे. 15चं होईल असं बोलत होते. केमिस्ट्रीचं होणार आहे का? हो सर. ठीक आहे. किती वाजता होणार काय तसं सांगितलंय का? सर बोलले म्हणजे सेम टायमिंगला घेणार तसं बोलत होते. बरं बरं, मग मी सरांशी बोलतो. जर मला एक्स्ट्रा घ्यायचं असेल तर मग तुम्हाला तसं इन्फॉर्म करतो. ठीक आहे, घ्यायचं असेल तर. ओके, येस. झालं? शेप कळाले तुम्हाला? रॉड शेपचा असू शकतो बॅक्टेरिया. बोल ना आता काय. सर म्हणजे समजा उद्या एक्स्ट्रा लेक्चर असेल तर संध्याकाळपर्यंत सांगाल का तुम्ही? काय म्हटलं? सर समजा उद्या जर एक्स्ट्रा लेक्चर असेल तर संध्याकाळपर्यंत सांगाल का? हा, आज संध्याकाळपर्यंत सांगेन. जर असेल तर सांगेन, नसेल तर नाही. ठीक आहे. हो सर. या टायमिंग मध्ये जर मला दुसरं काही काम असेल, लेक्चर असेल तर मग मी नाही सांग. ठीक आहे. चला, हे कळालं का तुम्हाला? बॅक्टेरियाचे शेप एक तर रॉड शेप असू शकतो बॅक्टेरिया किंवा स्पेरिकल शेप असू शकतो. स्पेरिकल शेपला काय म्हणतो? रॉड शेपला बॅसिलस म्हणतो. कॉमा शेप असेल तर त्याला विब्रिओ म्हणतो. स्पायरल शेप असेल तर त्याला स्पिरिलम असं म्हणतात किंवा स्पायरोचिट म्हणतात. याचा प्लुरल फॉर्म आहे स्पायरिला. प्लुरल फॉर्म काय याचा? स्पायरिला. हा काय झाला? याचा कोणता फॉर्म झाला? प्लुरल फॉर्म. स्पायरिला झाला प्लुरल फॉर्म. गॉट दिस? समजलंय प्रत्येकाला? करू रब झालं? ओके. आता बघा, बॅक्टेरिया जे असतात ना, हे बॅसिलस नावाचे जे बॅक्टेरिया असतात हे अनफेवरेबल कंडिशन. बॅसिलस नावाचे जे बॅक्टेरिया असतात, तर सपोज बॅसिलस असं पाहिलं ना आपण, असं रॉड सारखं काढलेला बॅक्टेरिया. हे जे रॉड शेप्ड बॅक्टेरिया असतात त्यांना म्हटलं होतं आपण बॅसिलस, बरोबर? हे बॅसिलस नावाचे बॅक्टेरिया जे आहेत ते जर अनफेवरेबल कंडिशन असेल, अनफेवरेबल कंडिशन म्हणजे काय? ते ज्या ठिकाणी ग्रो होतात तिथे जर न्यूट्रिएंट नाहीये, वॉटर नाहीये, वॉटर नसेल, न्यूट्रिएंट नसेल, तर यांना माहिती ही जी सेल आहे ही डाय होणार आहे, बरोबर? या सेलला काय म्हणतो आपण? या सेलला म्हणतो आपण व्हेजिटेटिव्ह सेल. काय म्हणायचं या सेलला रे? काय म्हणतो आपण यांना? व्हेजिटेटिव्ह सेल. त्यांना माहिती की जर वॉटर अवेलेबल नसेल, न्यूट्रिएंट अवेलेबल नसेल तर ही जी सेल आहे ही सेल डाय होणार. मग या सेलला वाचवण्यासाठी ते काय करतात? सेलला वाचवण्यासाठी म्हणजे पुढच्या जनरेशनला वाचवण्यासाठी काय करतात? हे जे बॅक्टेरिया असतात
हे ड्युरिंग अनफेवरेबल कंडिशन. तुम्हाला अनफेवरेबल या शब्दाचा अर्थ समजला असेल. अनफेवरेबल म्हणजे काय, ज्यावेळेस वॉटर अवेलेबल नाही आहे, न्यूट्रिएंट अवेलेबल नाही आहे, त्यावेळेस हे बॅक्टेरिया यांच्या बॉडीमध्ये एक रेजिस्टंट स्ट्रक्चर बनवतात. हा बघा, आता हा असा बॅक्टेरिया आहे, रॉड शेप, ठीक आहे. हा रॉड शेप बॅक्टेरिया, त्याच्या एंडला एका बाजूला ते एक रेजिस्टंट स्ट्रक्चर बनवतात. त्या रेजिस्टंट स्ट्रक्चरला म्हणतो आपण स्पोअर. काय बनवतात ते, काय बनवतात, स्पोर बनवतात. जसं प्लांट काय बनवतात, सीड बनवतात, बरोबर. जसं प्लांट सीड बनवतात तसं हे बॅक्टेरिया एक रेजिस्टंट स्ट्रक्चर बनवतात, रेजिस्टंट बॉडी बनवतात. त्या रेजिस्टंट स्ट्रक्चरला म्हणतो आपण स्पोर. ठीक आहे. मग अनफेवरेबल कंडिशन असतील, न्यूट्रिएंट अवेलेबल नसतील, वॉटर अवेलेबल नसतील, तर हे बॅसिलस जे असतील हे डाय होतील. बॅसिलस डाय होतील, पण त्यांच्या बॉडीमध्ये असलेला स्पोर जो असेल तो तसाच्या तसा राहणार. नंतर ही बॉडी डिग्रेड होऊन जाईल, पण स्पोर जसे तसं राहील. आता हा जो स्पोर आहे, या स्पोरला पुन्हा वॉटर मिळालं, न्यूट्रिएंट मिळालं की स्पोर जर्मिनेट होतो, आणि स्पोर जर्मिनेट झाला की यापासून काय बनणार, पुन्हा काय बनणार याच्यापासून, बॅक्टेरिया. पुन्हा फेवरेबल कंडिशन मध्ये स्पोर जर्मिनेट होणार, त्यापासून बॅक्टेरिया होणार. म्हणून तुम्ही आता एक स्ट्रक्चर ड्रॉ करा इथे. एक मिनिट, एक स्ट्रक्चर ड्रॉ करा असं. बॅसिलस दाखवा, आणि या बॅसिलसच्या एंडला इथे काय दाखवा, काय हे स्पोर. हे काय, व्हेजिटेटिव्ह काय, ही व्हेजिटेटिव्ह सेल आहे ना आतमध्ये, स्पोर. कळालं का हे, ड्रॉ करा मग. व्हेजिटेटिव्ह सेल आणि स्पोर हे तुम्हाला एनसीईआरटी मध्ये दिलं. तुम्हाला वाचताना काही अडचण येऊ नये म्हणून मी आधीच असं तुम्हाला ड्रॉ करायला दिलं. ठीक आहे, चालेल. डन. झालं का रे, आता बॅक्टेरियामध्ये पण दोन टाईपचे बॅक्टेरिया असतात बरं. बॅक्टेरियामध्ये पण दोन टाईपचे बॅक्टेरिया. पहिल्या टाईपचे बॅक्टेरिया आहेत त्यांना म्हणायचं आर्की बॅक्टेरिया. कोणते बॅक्टेरिया आहेत बोला, कोणते बॅक्टेरिया, आर्की बॅक्टेरिया. यांना सिम्पली आर्किया म्हणतात, आर्की बॅक्टेरिया किंवा आर्की. आणि दुसरे जे बॅक्टेरिया असतात त्यांना म्हणायचं यू बॅक्टेरिया. आर्की बॅक्टेरिया आणि यू बॅक्टेरिया. आता आर्की बॅक्टेरिया जे असतात ना, या आर्की बॅक्टेरियांना म्हणतो आपण एन्शियंट बॅक्टेरिया. कोणत्या बॅक्टेरिया ते, कोणत्या बॅक्टेरिया आहेत, एन्शियंट. एन्शियंट म्हणजे सर्वात जुने बॅक्टेरिया आहेत. बॅक्टेरिया मधले सर्वात जुने बॅक्टेरिया एन्शियंट बॅक्टेरिया म्हणतात त्यांना. आणि आणखी एक त्यांना नाव आहे, यांना म्हणतात एक्स्ट्रीमोफाइल्स. आर्की बॅक्टेरियाचं नाव काय, एन्शियंट बॅक्टेरिया. आणि दुसरं नाव काय त्यांचं, एक्स्ट्रीमोफाइल्स. काय नाव आहे, एक्स्ट्रीमोफाइल्स. आता एक्स्ट्रीमो म्हणजे काय, एक्स्ट्रीमोचा अर्थ असतो एक्स्ट्रीम, एक्स्ट्रीम कंडिशन. एक्स्ट्रीम कंडिशन म्हणजे काय, हाय टेम्परेचर, हाय प्रेशर. ओके, हाय टेम्परेचर असेल, एकदम लो टेम्परेचर असेल, किंवा एकदम हाय टेम्परेचर असेल, किंवा एक्स्ट्रीम कंडिशन असतील. अशा एक्स्ट्रीम कंडिशन मध्ये फाईल या शब्दाचा अर्थ आहे लव्हिंग. फाईल म्हणजे काय, लव्हिंग. These bacteria love to live at the extreme condition. एक्स्ट्रीम कंडिशन मध्ये या बॅक्टेरियांना राहायला आवडतं, असे हे बॅक्टेरिया. किंबहुना तुम्ही असं म्हणू शकता, these archaea bacteria can grow only at the extreme condition. फक्त एक्स्ट्रीम कंडिशन मध्येच हे बॅक्टेरिया जे आहेत ते ग्रो होऊ शकतात. नाव काय आहे, एक्स्ट्रीमोफाइल्स. म्हणजेच कोण, आर्की बॅक्टेरिया. एक्झाम्पल काय, आर्की बॅक्टेरिया जे असतात ना, ते गरम पाणी असं गरम होत असतं ना जनरली, मला माहिती असेल. मग काही माउंटेन मध्ये सल्फर स्प्रिंग असतात, सल्फर स्प्रिंग असतात, आणि त्यामध्ये सल्फर असल्यामुळे ना, सल्फरच्या रिॲक्शनने पाणी जे असतं ते गरम होत असतं, उकळत असतं पाणी. त्या स्प्रिंगला म्हणतो आपण हॉट वॉटर स्प्रिंग. ऐकलंय कधी तुम्ही नाव हे, किंवा गरम पाण्याचे स्प्रिंग असतात, माहिती का तुम्हाला, इंडियामध्ये पण आहेत काही ठिकाणी.
या स्प्रिंगला म्हणतो आपण हॉट वॉटर स्प्रिंग. हॉट वॉटर स्प्रिंग म्हणजे पाणी नॅचरली गरम होत असतं. अशा ठिकाणी पाण्याचं टेम्परेचर अराउंड 100 डिग्री सेल्सिअस. या 100 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर मध्ये सुद्धा काही बॅक्टेरिया ग्रो होतात. जे आपल्या आजूबाजूचे बॅक्टेरिया नॉर्मल बॅक्टेरिया, ते बॅक्टेरिया इथे ग्रो नाही होऊ शकणार या हॉट वॉटर स्प्रिंग मध्ये. आणि असे बॅक्टेरिया जे आहेत यांना म्हटलं आपण थर्मोफाइल्स. काय म्हटले बोला रे, काय नाव दिले? थर्मोफाइल्स. थर्मोफाइल्स. थर्मो म्हणजे हाय टेम्परेचर. 100 डिग्री सेल्सिअसचं जरी पाणी असेल त्या पाण्यामध्ये सुद्धा काही बॅक्टेरिया जगू शकतात. तुम्ही बघा आपल्या घरामध्ये आपण काय करतो, जे नॉर्मल पाणी येतं घरामध्ये पावसाळ्याच्या दिवसांमध्ये, गरज असेल आता तर फिल्टर आलेत, पण जुन्या काळी काय करायचं, पाण्याला गरम करायचं आणि मग त्याला गार करायचं. ठीक आहे, गरम करायचं आणि गार करायचं त्या पाण्यात, म्हणून त्याच्यामध्ये जे असलेले बॅक्टेरिया जे असतील पॅथोजेनिक बॅक्टेरिया ते मरतील. ते बॅक्टेरिया कोणते जे मरू शकतात गरम पाण्यामध्ये, ते आहेत यू बॅक्टेरिया. यू म्हणजे कोणते? यू चा अर्थ असतो ट्रू बॅक्टेरिया. ट्रू बॅक्टेरिया म्हणजे काय? ज्यांच्याकडे पेप्टिडोग्लायकॅनने बनलेली सेल वॉल आहे ते बॅक्टेरिया ट्रू बॅक्टेरिया. जे नॉर्मल टेम्परेचरला ग्रो होतात. जसं नॉर्मल म्हणजे जे आपल्यासाठी नॉर्मल आहे ते त्या बॅक्टेरियांसाठी सुद्धा नॉर्मल आहे. कळतंय? नॉर्मल टेम्परेचर म्हणजे 37 डिग्री सेल्सिअस, 28 डिग्री सेल्सिअस, 13 डिग्री सेल्सिअस आणि सपोज 40 डिग्री सेल्सिअस एवढ्या टेम्परेचर रेंज मध्ये जे ग्रो होतात ते बॅक्टेरिया यू बॅक्टेरिया. ट्रू बॅक्टेरिया जे आपल्या बॉडीवर आहेत, आपल्याला डिसीज कॉज करतात. ठीक आहे, आपल्या माउथ मध्ये असतात, आपल्या इंटेस्टाईन मध्ये असतात, आपल्या बॉडीवर आहेत, बॉडीच्या आतमध्ये आहेत, आपल्या पेनवर आहेत, आपल्या वहीवर आहेत. ते बॅक्टेरिया कोणते? हवेमध्ये आहेत, नॉर्मल पाण्यामध्ये ते बॅक्टेरिया यू बॅक्टेरिया. ठीक आहे, पण जे एक्स्ट्रीम कंडिशनला सापडतात, एक्स्ट्रीम कंडिशनला यू बॅक्टेरिया ग्रो नाही होऊ शकत. कोण ग्रो होतात मग एक्स्ट्रीम कंडिशनला? फक्त कोण रे? आर्की बॅक्टेरिया. म्हणून आर्की बॅक्टेरियाचं नाव काय? एक्स्ट्रीमोफाइल्स. दे लव्ह टू लिव्ह ऍट द एक्स्ट्रीम कंडिशन. एक्झाम्पल काय? हॉट वॉटर स्प्रिंग मध्ये ग्रो होणारे बॅक्टेरिया. नाव काय? थर्मोफाइल्स. थर्मोफाइल्स आर द बॅक्टेरिया हु कॅन ग्रो ऍट द हॉट वॉटर स्प्रिंग. गरम पाण्यामध्ये सुद्धा ग्रो, गरम पाण्याचे जे काही स्प्रिंग असतात त्या स्प्रिंग मध्ये सुद्धा ग्रो. ठीक आहे, सो रिमेनिंग वी विल स्टडी इन द नेक्स्ट लेक्चर. नंतरचं जे लेक्चर असेल आपलं त्यामध्ये आपण रिमेनिंग गोष्टी स्टडी करूया. चलो, कॅन वी लिव्ह? अमृता, समजलंय का तुला? अमृता, सिद्धिका? येस सर. येस, चलो, कॅन वी लिव्ह? येस.